महिलांची, यावर देखील आपण खास लक्ष घातलं पाहिजे. प्रकाश आंबेडकर इकडे आहेत आणि इकडे आपले दादा भुसे पण आहेत. शाळांमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या ठिकाणी ही बस स्टँडवर परिवहन समितीचे इथं मंत्री आहेत, तर तिकडे बस स्टँडवर देखील जी एसटी स्टँडला जी शौचालय आहेत, स्वच्छतागृह आहेत, ती अतिशय स्वच्छ. मी त्यांना सांगितले, मंत्री प्रताप सरनाईक, तुम्ही सरप्राईज विजिट करा. मी एकदा सभापती महोदय ठाण्यात गेलो होतो एका कार्यक्रमाला, तर खोपटला कार्यक्रम चालू होता. मी म्हणालो यांचा रेस्टरूम कुठे आहे, मग घेऊन गेलो वरती. अशा रस्त्या बांधल्यात, सगळं ते शौचालय नाही, असे माणसं खाली आहेत. ताबडतोब मी सांगितलं तर याच्यामध्ये मी पुढच्या विजिटला येईन त्या दिवशी. आणि एकाला चांगला मी दिलं त्याला इंजेक्शन, आणि लगेच मला प्रताप सरनाईक मंत्री झाले त्याचं उद्घाटन करायला गेलो. आणि हे मॉडेल पूर्ण त्याचा रेप्लिका महाराष्ट्रामध्ये करायला पाहिजे. आपण करतोय. आपण म्हणजे महिलांसाठी जे स्वच्छतागृह आहेत ती बिलकुल साफ होतील. आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तर फिरत असता, म्हणजे कुठे काय झालं की तुमचं राऊंड असतो, तुम्ही पण सरप्राईज विजिट द्या. आणि त्या जिथं चांगलं आहे त्याला आपण बक्षीस देऊ, जिथं वाईट आहे त्याचं बरोबर आपण त्याला कार्यवाही करू. आणि त्यामुळे या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपण करतोय. गृहनिर्माण मंत्री म्हणून आम्ही नवीन धोरण आणतोय, पॉलिसी आणतोय. त्या पॉलिसीमध्ये वर्किंग वुमन हॉस्टेल ते आम्ही घेतोय, परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी देखील हॉस्टेल आपण करतोय, सिनियर सिटीजनसाठी करतोय. पण सरकार सगळ्यात महत्त्वाचं वर्किंग वुमनसाठी आपण त्या नवीन धोरणामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. आणि हे चांगलं आहे. हे म्हणजे आपल्या मुलींसाठी, आपल्या बहिणींसाठी चांगलं आहे. मी त्यांना सांगितलं मगाशी की सर्व एसटी डेपो आहेत, या एसटी डेपोचे सगळे शौचालय अतिशय स्वच्छ असले पाहिजे. महिलांचे विशेष करून जास्त स्वच्छ असले पाहिजे. नंतर सरप्राईज विजिट निलमताई पण देऊ शकतात आणि मी पण देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही आपलं तुमचं काम सुरू करा. आणि त्याचबरोबर उच्चस्तरीय शिक्षणाचा आपण विद्यार्थिनी 50% फी देत होतो आपण. निलमताई एकदा रात्री मला बातमी काढली 12-12:30 वाजता, काहीतरी 11-8:30 TV वर बघितलं की एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली. का तर 50% फी सरकार भरते आहे, पण 50% फी पालक भरू शकत नाहीत हे तिला कळलं. मग पालकांची कुचंबना होणार, पालक काहीतरी वडील काहीतरी करून घेतील, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी रात्री 1 वाजता चंद्रकांत दादा पाटील उच्च शिक्षण मंत्री, त्यांना फोन केला. मी म्हणालो आपलं सरकार आहे, आपल्या सरकारमध्ये एखादी मुलगी शाळेच्या फीसाठी आत्महत्या करत असेल तर सरकारचा उपयोग काय? सर्वसामान्य सरकार, सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण. तातडीने आपण निर्णय घेतला आणि मुलींना 50%च्या ऐवजी 100% फी माफ केली. आज त्यांना आणखी बऱ्याचशा सुविधा दादा भुसे करतायत. दादा भुसे एकदम त्या शालेय शिक्षण विभागामध्ये शिक्षणाचा दर्जा, मुलींच्या शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे यासाठी काम करतात. मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे. खरं म्हणजे आता मी त्यांना भुसे गुरुजी म्हणतो. त्यांना आता प्राध्यापक दादा भुसे असं म्हणावं लागेल, की कारण त्यांनी मला अध्यक्ष महोदय, तुम्ही पण आहे ना प्राध्यापक, आता यांनी मला एका शाळेत घेऊन गेले नाशिकमध्ये, जिल्हा परिषदची शाळा होती. त्या शाळेमध्ये हिवाळी शाळा, हिवाळी नाव आहे गाव, त्या शाळेमध्ये मुली एका हाताने, दोन्ही हाताने एकाच वेळी लिहितात. एका हाताने मराठी, एका हाताने इंग्रजी. आणि आपली कलम आहेत ना 1 ते 100 IPC CRPC, ते कलम कुठलंही विचारलं तर ते अर्थ सांगतात. ते पाडे कितीपर्यंत म्हणतात माहित आहे आपण? किती? 25-30, बरं, 30 60, 30 90 असं. ते 1330 पर्यंत पाडे म्हणतात. 1330 गुणिले 1330 एके 30, 1330 काय 2660,
2660 बोलून दाखवले. अशी मुलं जिल्हा परिषदच्या शाळेतली आहे. आता त्यांनी या शाळांची अशीच व्याप्ती वाढवण्यासाठी 1000 असे शिक्षक शोधलेत जे शिक्षण वेडे आहेत. आणि तिथला शिक्षक गावीत नाही, त्याचं ना गावीत, तो गावीत शाळा सोडून कुठे जात नाही, शाळेतच त्यांनी एवढी शाळा सुंदर केली आहे. एक म्हणजे ते उदाहरण बघा, तुम्ही सगळीकडे देऊ शकतो आपण. एका शेतकऱ्याची 1.5 एकर जमीन होती. त्या जमिनीपैकी 1 एकर जमीन त्यांनी शाळेला दिली, म्हणजे अर्धाच एकर ठेवली. आणि एक संस्था होती, त्यांनी ती शाळा बांधली. शाळा पण बांधली काय, तिथलं हवेचा स्पीड किती आहे, काय किती आहे असं बघून साधी शाळा बांधली एकदम. आता तो शिक्षक पण तिथे एकदम त्याचं एवढं डेडिकेशन डिवोशन आहे की त्याला खरंच सल्यूट केला पाहिजे. मग त्या मी बोलवलं त्या माणसाला, बोलो तू 1.5 एकर मधली 1 एकर दिली, आता तुझ्याकडे काय? बोले नाही, माझं कर्तव्य केलं. मग मी त्याला 5 लाख रुपये दिले. बोले थोडी जमीन घे विकत आणि तुझं उदरनिर्वाह कर. म्हणजे असे लोक तिथे आहेत. त्यामुळे अशा शाळा ज्या आहेत आपल्या, या शाळांमध्ये देखील मुलींचं शिक्षण जे आहे, मुलींबरोबर मुलांचंही, परंतु त्या ठिकाणी स्वच्छता, तिथलं वातावरण, त्या सगळ्या गोष्टी, आणि आपण एक मॉडेल स्कूल करतोय. म्हणजे खाजगी शाळेतली मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत, सरकारी शाळेमध्ये येऊ लागली. एकीकडे आपण पटसंख्या कमी झालं म्हणतो, पण इकडे पटसंख्या वाढायला लागली आहे. त्यामुळे खूप चांगला बदल होतोय. आणि म्हणून आपण अनेक योजना करतोय. तुम्ही अनेक सूचना केल्यात, ते मी लिहून घेतलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी करणं सोपं आहे. शेवटी आपल्याला महिलांना, आपल्या लाडक्या बहिणींना मान सन्मान द्यायचा असेल, जसं प्रधानमंत्री मोदींनी किती योजना केल्या, भरपूर योजना केल्या, तसं आपलं राज्य सरकारने देखील केल्या. लेक लाडकी लखपती वगैरे किती योजना केल्या. 30,000 रुपये रिव्हॉल्विंग फंड दिला आपण बचत गटांना, त्याच्यामध्ये झालं. आणि महिलांना तुमचं उद्योग खात्याच्या वतीने 35% सबसिडी आहे ना, 35% सबसिडी महिलांना. ते कुठला फूड ट्रक घ्या, हे ट्रक घ्या, त्याच्यावर आपला व्यवसाय करा. खूप मोठ्या प्रमाणावर आपण योजना केल्यात. आणि म्हणून जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना आपण केली, महिलांना पिंक रिक्षा, सर्व समावेशक महिला धोरण आपण राबवलं. मगाशी सांगितलं तसं 15,000चे 30,000 आपण केले रिव्हॉल्विंग फंड. महिलांना एसटी मध्ये 50% सवलत दिली. सगळे बोलले काय होणार, एसटी अशीच खड्ड्यात गेली आहे. अरे मी बोललो करून तर बघा. करून बघितल्यानंतर ती एसटी 50% सवलत दिल्यामुळे तोट्यातली फायद्यात आली. म्हणजे पॅसेंजर वाढले. त्यामुळे तेही झालं. म्हणजे महिलांनी जिथे हात घातला किंवा पाय लावला तिथं कल्याण होते, लक्ष्मी. आणि या अनेक अशा या धोरणांच्या सक्सेस स्टोरीज आहेत. खऱ्या अर्थाने ते 4थं महिला धोरणही आपण मंजूर केलंय. त्याचं 2.5 वर्ष महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकारने अनेक कामं केली. यापुढे महिलांसाठीच्या विविध योजना राबवण्यात महाराष्ट्र कायम अग्रेसर राहील, पुढे राहील. त्याच्यामध्ये काही वाद नाही. आपण 1 दिवस महिला दिन साजरा करतो, परंतु जेव्हा आपण महिला वर्ष, महिला दशक, महिला शतक साजरं करू, तेव्हा समाज खऱ्या अर्थाने प्रगतिशील झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आमच्या सर्व लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हेही सांगतो की कधी कधी राजकारणामध्ये सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा सत्ता येते. पद येतात, पद जातात, पुन्हा येतात. कधी कधी नंबर वर खाली होतात. पण नंबर वर खाली झाले तरी सुद्धा एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ एक नवीन ओळख मिळाली, हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे. आणि म्हणून जिच्या हाती प्रगती, विकासाची दोरी, ती जगाला उद्धारी, हा आधुनिक विचार डोळ्यासमोर ठेवून आपण महिलांना साथ देऊया. भाषणाचा समारोप आता करताना अध्यक्ष महोदय आईच, हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या नावाच्या पुढं पहिलं आईचं नाव लावण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतला.
आणि म्हणून मी आता जाता शेवट करतोय आणि 4 ओळी आपल्याला अध्यक्ष महोदय आप केली आहे. म्हणजे आप केले नाही म्हणजे तुमच्याकडे बघून बोलतोय, ते आपल्या लाडक्या बहिणींसाठी आहे. आस्था है नहीं तो बोल, आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. हर नाव को पार लगाती पतवार है नारी. बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी. बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी. जीवन का हम सबके आधार है नारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महोदय, सर्वप्रथम मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, मा जिजाऊ साहेब, रमाई, ताराराणी आणि रजिया सुलतान या सर्वांना विनम्र अभिवादन करते. आणि आज ज्यांच्यामुळे मला आज इथे या विधिमंडळाच्या वरच्या सभागृहामध्ये उभं राहून बोलण्याची आज एक महिला म्हणून जी शक्ती मिळाली आहे, जो अधिकार मिळाला आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी महिलांना सुशिक्षित करण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी आजीवन धडपड केली, आपलं संपूर्ण जीवन वेचलं, अशा सावित्रीबाई फुले यांना मी शतशः नमन करते. पुराण काळामध्ये आपण जरा बघूयात. यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता. म्हणजे जिथे स्त्रीची पूजा केली जाते तिथे देवदेवता सुद्धा रममान होतात. आणि म्हणूनच स्त्रीला शक्तिरूप म्हणून बघितले आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः. आपण जर बघितलं पुराण काळातले जे व्यास ऋषी होते तर त्यांच्यासोबत त्यांच्या व्यासपीठावरती मैत्रेयी आणि गार्गेयी या दोन्ही स्त्रिया त्यांच्यासोबत बसून त्या वादविवाद स्पर्धेमध्ये त्यांना सहभागी होता यायचं. त्याचप्रमाणे मागच्या काळात जर आपण बघितलं तर आपल्या या देशामध्ये महिलांनी खूप उच्च पदे भूषवलेली आहेत. काँग्रेस पक्षाचं सरकार असताना महिलेला पंतप्रधान होण्याची सुद्धा संधी मिळाली आहे. श्रीमती इंदिराजी गांधी या आपल्या पंतप्रधान होत्या. राष्ट्रपती म्हणून सुद्धा प्रतिभाताई पाटील यांना संधी मिळालेली आहे. लोकसभेच्या सभापती म्हणून महिलेला संधी मिळाली आहे. अशी अनेक पदे स्त्रियांनी भूषवलेली आहेत. त्याचप्रमाणे आज जर आपण बघितलं तर स्त्रिया अंतराळात सुद्धा गेलेल्या आहे. आपण जर सुनीता विल्यम्स ही अमेरिकन ॲस्ट्रॉनॉट बघितली तर अंतराळात ती आज आहे, आजच्या घडीला सुद्धा. आणि तिथपासून अंतराळात सुद्धा स्त्रिया आहे. आणि जर बघितलं तुम्ही तर विमान चालवणाऱ्या स्त्रिया आहेत, रेल्वे गाडी चालवणाऱ्या स्त्रिया आहेत. आणि अलीकडेच निवडणुकीच्या पूर्वी ती कोणता तो रंग, गुलाबी रिक्षा, पिंक रिक्षा चालवणाऱ्या सुद्धा महिला आज आपल्याकडे आहेत. म्हणजे रिक्षा सुद्धा महिला चालवतात. इतक्या आज महिला सक्षम झालेल्या आहेत. आज तरी सुद्धा जर महिलांकडे आपण बघितलं, महिला सर्व क्षेत्रात पुढे आहेत. पुरुषांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून ते काम करतात. म्हणजे आपलं घर तर सांभाळतातच, आपल्या लेकरांचं सुद्धा शिक्षणापासून सर्व गोष्टी त्या बघतात. घरातील ज्येष्ठ आई वडील, सासू सासरे त्यांचं सुद्धा बघतात. परंतु बाहेर ऑफिसमध्ये असेल, समाजामध्ये असेल, त्या ठिकाणी सुद्धा स्त्रिया, अनेक स्त्रिया आपण बघतो. आज इथं या विधिमंडळात सुद्धा बघत असाल तर अनेक स्त्रिया सुद्धा आज इथं, काही ऑफिशियल स्त्रिया इथे काम करत आहेत, काही समाजाच्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचलेल्या स्त्रिया आहेत. तर अशा अनेक ज्या स्त्रियांना बऱ्याच आघाडीवरती आज काम करावं लागतं, तरी सुद्धा स्त्री दटून काम करते. परंतु जर आपण बघितलं तर स्त्रियांना त्या मानाने तेवढी संधी आणि तेवढा सन्मान उपलब्ध होत नाही. आज अनेक ठिकाणी स्त्रियांना खूप संघर्ष करावा लागतो पुढे येण्यासाठी. त्यांना
पुरुषांपेक्षा आज एका स्त्रीला खूप जास्त संघर्ष आहे आणि माझ्या मते इथे असलेल्या सर्व स्त्रिया या गोष्टीशी संमत असतील. आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर आज आपण इतक्या प्रगत देशामध्ये राहतो तरी सुद्धा आज स्त्रियांना त्यांच्या सुरक्षिततेचा खूप मोठा प्रश्न आज जाणवत आहे. आपण जर बघितलं तर अनेक आत्ताच अलीकडे घडलेल्या घटना आहेत. मग त्या बुलढाण्यातील एक 4 वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार असेल, आत्ताच स्वारगेटमध्ये पुण्याला बसस्टँडची झालेली घटना ती सुद्धा ताजीच आहे. त्याचप्रमाणे डोंबिवलीमध्ये सुद्धा एक गँगरेपची घटना झालेली आहे. अशा अनेक घटना ज्या आपल्या महाराष्ट्राला आज खाली मान घालावी लागत आहे अशा घटना इथे घडत आहेत. आज आपण उत्तर प्रदेश आणि बिहार यांना सुद्धा मागे टाकलं आहे की काय असं वाटत आहे. आपण लाडकी बहीण ही योजना आणली त्याचं आम्ही स्वागतच करतो. उलट तुम्ही 1500 रुपये देतायत लाडक्या बहिणीला. आज माननीय उपमुख्यमंत्री म्हटले आम्ही 2100 रुपये पण देऊ, त्याचंही आम्ही स्वागत करतो. लाडकी बहीण योजना ही आम्हा स्त्रियांना हवीच आहे. परंतु त्याचबरोबर आज जर आपल्याला कोणत्या योजनेची अतिशय गरज असेल तर ती सुरक्षित बहीण योजना याची आपल्याला आवश्यकता आहे. आणि महिलांच्या सुरक्षेसाठी सुद्धा सरकारने अशी योजना आणावी आणि जे काही घटना आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत तर दोषींवरती कडक कारवाई केली जावी, तरच या गोष्टींना आळा बसेल. त्याचप्रमाणे आत्ताच माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं महापालिकेमध्ये 50% स्त्रियांसाठी आरक्षण आहे, त्यामुळे 50%हून जास्त महिला आता महापालिकेमध्ये दिसतीलच आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये. परंतु मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की महिलांचा आवाज हा पोहोचवण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिला जास्तीत जास्त पुढे आल्या तर ते योग्यच आहे. आणि त्यामुळे महापालिकाच कशाला, तुम्ही संसदेमध्ये सुद्धा आणि विधिमंडळामध्ये सुद्धा 30% महिलांना आरक्षण मिळावं हे बिल लवकरात लवकर जर पास झालं तर, पण ते लवकरात लवकर त्याच्यावरती 29 पर्यंत त्याची जर अंमलबजावणी झाली तर आम्हाला सगळ्या महिलांना आनंदच आहे. 29 ला नाही होणार, ठीक आहे, जेवढ्या लवकरात लवकर झालं. परिषदेत आणि राज्यसभेत पुरुषांना स्कोप आहे, परंतु महिलांनाही 50% किंवा 30% स्कोप मिळावा, जेणेकरून महिलांचा आवाज उठवण्यासाठी महिलाच प्रश्न जास्त चांगल्या पद्धतीने महिलांसाठी मांडू शकतील. हे मी आज या वतीने सांगू इच्छिते महिला दिनाचं औचित्य साधून. कारण आजही राज्यामध्ये जर महिलांना योग्य संधीपासून दूर ठेवलं जात आहे, तुम्ही जर बघाल शिक्षणाच्या बाबतीत असेल, रोजगाराच्या बाबतीत असेल, राजकारणाच्या बाबतीत असेल, तर सर्व ठिकाणी महिला पुरुषांच्या आज मागेच आहेत. आणि ग्रामीण भागातील महिला जर पाहिल्या तर त्यांना योग्य ती संधी मिळत नाही, ते अजून जास्त पुरुषांच्या मागे असतात आणि शहरी महिलांच्याही त्या मागे आहेत. त्याच्यामुळे सरकारने आर्थिक आणि सामाजिक महिलांचं सबलीकरण करावं आणि सर्वसमावेशक अशा धोरणाची निर्मिती करावी आणि अंमलबजावणी करावी, हेच मी आज या महिला दिनाच्या औचित्य साधून सांगू इच्छिते. आणि शेवटी एवढंच सांगेन की मी स्त्री असल्याचा मला अभिमान आहे. अभिमानाने सांगते की मी बाई आहे. मी ही एक कवीची कविता आहे, कोणी याच्यावर आक्षेप घेऊ नका, नाहीतर परत कंपॅरिझन होईल सकाळच्या सारखं. अभिमानाने सांगते की मी बाई आहे, युगकर्त्या त्या शिवबाची मीच आई आहे. युगकर्त्या त्या शिवबाची मीच आई आहे. कळी खुडाया लावू नका उमलण्याआधी, कळी खुडाया लावू नका उमलण्याआधी, अरे तुझ्याच अंगणी दरवळणारी मी जाई आहे, तुझ्याच अंगणी दरवळणारी मी जाई आहे. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. महोदय, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आज महिलांच्या प्रश्नांवरती या ठिकाणी चर्चा होते. मला मनापासून याचा आनंद आहे.
मागच्या वर्षी मी एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी होते, सभागृहाची सदस्य नव्हते, पण नीलमताईंचं मी कौतुक करेन की एक दिवसाचं विशेष अधिवेशन त्यांनी त्या ठिकाणी लावलं होतं आणि माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांना आनंद झाला की एक दिवसभर महिलांच्या विविध प्रश्नांवरती चर्चा होणार आहे. आजही मगाशी उपमुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका मांडली, नीलमताईंनी भूमिका मांडली, प्रज्ञाताईंनी भूमिका मांडली आणि आज मला विश्वास आहे की आजही बरेच प्रश्न जे प्रलंबित आहेत त्याच्यावरती सुद्धा चांगल्या पद्धतीने चर्चा होईल. सभापती महोदय, आपल्या राज्याला महान महिलांचा असा वारसा आहे. ती अशी उंचावता नभ जरासे वाकले, ती अशी उंचावता नभ जरासे वाकले, पसरली ज्योत्स्ना तिची अन चंद्र सारे झाकले. अशा आपल्या राजमाता, राष्ट्रमाता मा जिजाऊ, महाराणी ताराराणी, महाराणी येसुबाई, झाशीची राणी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाई, भीमाई अशी कित्येक नावं सांगता येतील. हे वर्ष तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिजन्मशताब्दी वर्ष. पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई या हिंदू मंदिराच्या एक महान प्रणेत्या आणि निर्मात्या होत्या. त्यांनी संपूर्ण भारतात शेकडो मंदिरं आणि धर्मशाळा बांधल्या. पण एवढंच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण सुद्धा आखलं आणि अशा अहिल्यादेवींच्या लेकी, सावित्रींच्या लेकी आम्ही स्वतःला म्हणवून घेतो, याचा आम्हाला मनापासूनचा आनंद आहे, आम्हाला अभिमान आहे. आपण पाहिलं, ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्याही वक्त्यांनी त्या ठिकाणी केलाय, या देशातल्या प्रत्येक महिलेने रोज उठून जर कुणाला नमन करायचं असेल तर ते नक्की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलं पाहिजे. कारण त्यांच्यामुळे आज आमचं अस्तित्व त्या ठिकाणी आहे. त्यांनी या देशातल्या मातृशक्तीची महत्व जे आहे ते त्यांनी ओळखलं आणि त्यानंतर 2014 मध्ये ज्या वेळेला देशाचे यशस्वी प्रधानमंत्री देशाचे यशस्वी प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी हे ज्या वेळेला प्रधानमंत्री झाले तेव्हापासनं महिलेला केंद्रस्थानी ठेवून तिच्या आयुष्यामध्ये, तिच्या संसारामध्ये तिला कसा आनंद देता येईल याचा त्यांनी वेळोवेळी प्रयत्न केलाय. विविध योजना तिच्यासाठी आणल्या, तिला आत्मनिर्भर बनवलं, तिला स्वतःच्या पायावरती उभं केलं आणि खऱ्या अर्थाने आर्थिक सक्षमतेची सुरुवात ही तिकडून झाली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. राज्यामध्ये सुद्धा महायुतीच्या सरकारने महिलांना त्या ठिकाणी विविध योजना महिलांसाठी केल्या. स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी विविध योजना त्या ठिकाणी आणून त्यांना विविध प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यात आले. PCPNDT सारखा कायदा आज आपल्या राज्यामध्ये, महिला नको, मुलगी नको, स्त्री भ्रूण हत्या लपून छपून आजही होतीये, पण त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमी आणण्यामध्ये आपल्याला फार मोठा त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. काम अजूनही चाललंय. 50% STचा मोफत प्रवास असेल, महिलांना मुलगी जन्माला आली की ती लखपती होणार आहे. त्याचबरोबरीने मुलींचं उच्च शिक्षण जे आहे त्याची फी माफ केलेली आहे. अशा विविध योजना आणि ज्याचा उल्लेख मगाशी झाला ते फक्त आर्थिक सक्षमता नाही तर तिचा आत्मसन्मान वाढवण्याचं काम सुद्धा महायुतीच्या सरकारने केलंय. मी माननीय देवेंद्रजी, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांचं मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. एवढं सगळं राज्य सरकार, केंद्र सरकार महिलांसाठी करते, पण तरी सुद्धा समाजाची मानसिकता ही कुठं बदलताना आपल्याला दिसत नाही. एक महिला म्हणून मला नेहमी वाईट वाटतं की आमच्या दिसण्यावर बोललं जातं, आमच्या असण्यावर बोललं गेलं पाहिजे, आमच्या कामावर बोललं गेलं पाहिजे, आमच्या अस्तित्वावर बोललं गेलं पाहिजे. आणि हा सुधार मला वाटतं आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी करावा लागणार आहे. राज्याचं कौतुक करत असतानाच माझ्यासारख्या कार्यकर्तीला आज आनंद आहे की 25-26 वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम केल्यानंतर ज्या तळागाळामध्ये फिरताना महिलांच्या समस्या आम्ही पाहतोय त्याच्याबद्दल बोलण्याची संधी मला आज मिळाली. महिला जन्माला आल्या, महिला शिकल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या, आपल्या घरातून बाहेर पडल्या आणि त्याच वेळेला नराधम, लांडगे यांच्या नजरा त्यांच्यावर पडल्या. मग त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आला. विविध कायदे केले गेले, विविध हेल्पलाईन केल्या गेल्या. त्याच्यातली एक अत्यंत प्रभावी अशी 112 नंबरची हेल्पलाईन आहे. आम्ही जिथं जिथं जातो
ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर जातो त्या ठिकाणी आम्ही महिलांना सांगतो, ताई आणि कोणाचा नंबर फोनमध्ये असेल नसेल 112 आधी सेव्ह करून ठेव. हा असा एक नंबर आहे की जो ट्रॅकिंग वरती आहे. तुम्ही उशिरा पोहोचलात तर का उशिरा पोहोचलात म्हणून पोलिसांना सुद्धा विचारणा केली जाते. आणि म्हणून या 112 नंबरची प्रभावी आपण काय म्हणू त्याला प्रसिद्धी ही होणं अतिशय गरजेचं आहे. मग तुम्ही ते कुठे कराल? सरकारी वेबसाईट्सवर करा, बसमध्ये करा, ट्रेनमध्ये करा, शाळेमध्ये करा, कॉलेजेसमध्ये करा, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाहेर बोर्ड लावा. मी तर सरनाईक साहेब पण इथं बसलेले आहेत की एसटीच्या ज्या अनाउन्समेंट होतात तर प्रत्येक 10 मिनिटाने ही जर अनाउन्समेंट झाली की जर काही अडचणीत असाल, तुमचा जीव तुम्हाला धोक्यात वाटतोय, कृपया 112 नंबरवरती तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करा, पोलीस तुमच्या सेवेत आहे. त्याच्यामुळे गावखेड्यातून येणारी जी माझी महिला आहे तिला त्याचा उपयोग होऊ शकेल. आणि ज्या पद्धतीने एसटी मध्ये त्याच पद्धतीने जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या रेल्वेमध्ये सुद्धा हे अतिशय गरजेचं आहे. आपण मोठमोठ्या जाहिराती या एसटींवरती आणि बाकीच्या ठिकाणी करतो. 112चे होर्डिंग सुद्धा तेवढ्याच पद्धतीने लागले गेले तर त्याचा उपयोग निश्चितपणे होईल याचा मला विश्वास आहे. आणखीन पण विषय होता की महिलांवरचे अत्याचार. मी देवेंद्रजींचं आणि महायुती सरकारचं मनापासून आभार मानीन, अभिनंदन करीन की त्यांनी फॉरेन्सिक व्हॅन आणल्या आणि आज ती कार्यान्वित करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. जेव्हा लैंगिक घटना घडतात त्यावेळेला फॉरेन्सिक हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे आणि त्यामुळे सरकारने ती सुद्धा सिद्धता आता केलेली आहे. या संदर्भामध्ये पुढे जात असताना महिलांच्या केसेससाठी फास्ट ट्रॅक तर आहेच, पण फास्ट ट्रॅक म्हणजे या घटना किंवा हे प्रकरण तुम्ही जलद चालवा. परंतु असे बरेच प्रश्न आहेत, अजून अशा बऱ्याच केसेस आहेत ज्या प्रलंबित आहेत, ते खटले प्रलंबित आहेत. आणि त्यामुळे आज या महिला दिनाच्या औचित्यावरती आजच्या या प्रस्तावामध्ये सभापती महोदय मला असंही म्हणायचं आहे की महिलांसाठी, फक्त महिलांसाठी एक्सक्लुझिव्ह कोर्ट्स हे त्या ठिकाणी असावे ज्याचा फायदा हा बऱ्याच आमच्या महिलांना होऊ शकेल. कायद्याच्या गोष्टी होतात, कायदे आले पाहिजेत, नवीन नक्की आले पाहिजे, त्याचं स्वागत आहे. परंतु मी पुन्हा इथे अतिशय जबाबदारीने सांगते, जे कायदे आपल्याकडे अस्तित्वात आहेत ते अत्यंत सक्षम आहेत, सशक्त आहेत. त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सुद्धा आपण सगळ्यांनीच आग्रही अशी भूमिका घेतली पाहिजे. काही लॉज मध्ये अमेंडमेंट हवी का? 100% हवी. ज्याला आता आम्ही सगळ्याच महिला कुठल्याही पक्षाच्या किंवा अगदी कुठल्या पक्षाच्या नसल्या तरी समाजकारण करणाऱ्या किंवा व्यक्त होणाऱ्या, माझ्याकडे तर अशी एक केस आली होती की त्यामध्ये त्या महिलेने मला सांगितलं माझं फार महत्वाचं काम आहे. मी म्हटलं काय काम आहे? ती म्हणली मी माझ्या डीपी वरती माझा फोटो लावू शकत नाही. मी म्हटलं हे काही महत्वाचं काम आहे? ती म्हणली हो, मी कुठल्या राजकीय पक्षाची कार्यकर्ता नाही, पण जेव्हा मी एखाद्या गोष्टीवरती व्यक्त होते त्यावेळेला जी लोक टोळधाड माझ्यावरती पडते, माझ्या नवऱ्याचं अकाउंट शोधून काढलं जातं, माझ्या परिचितांचं अकाउंट शोधून काढलं जातं, तिथं त्यांना शिव्या दिल्या जातात आणि त्यामुळे मी आता झाडं, फुलं, पानं असे काहीतरी डीपी लावते. हा प्रश्न अनेक महिलांचा आहे आणि त्यामुळे सायबर लॉ मध्ये अमेंडमेंट होणं अतिशय गरजेचं आहे. कालच ज्याचा उल्लेख मला वाटतं माननीय राज्यमंत्री, गृहराज्यमंत्र्यांनी त्याचा उल्लेख केला की सायबर इथे सगळ्यात जास्त तक्रारी येण्याचं प्रमाण चालू झालंय. कोणीही उठतं, काहीही लिहितं, वाटेल त्या थराला जाऊन लिहिलं जातं, कुठल्याही पद्धतीची, म्हणजे वाचायलाही लाज वाटेल अशा कमेंट्स असतात. बरं त्यांच्यावरती कारवाई काही होते का? तर अमोलजी काही कारवाई होत नाही आजपर्यंत माझ्या ऐकिवात नाही. एका केसमध्ये जेव्हा सायबर लॉ हा IPC मध्ये म्हणजे आताच्या BNS मध्ये कन्वर्ट होतो त्यावेळेला तरी कुठे शिक्षेचं प्राविधान आहे. त्यामुळे माझं ही आग्रहाची भूमिका आहे किंवा आग्रहाची मागणी आहे की या सायबर लॉ मध्ये कुठे ना कुठे अमेंडमेंट होण्याची गरज आहे. दुसरा एक असाच महत्वाचा कायदा जो आमच्याशी निगडीत आहे तो म्हणजे सेक्शुअल हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेस, ज्याला विशाखा कायदा म्हणतो. त्या विशाखा कायद्याचं काय झालंय मला हे सांगताना वाईट वाटतंय. सभापती महोदय, सगळ्या शासकीय, निमशासकीय कार्यालय त्याशिवाय खाजगी आस्थापना या सगळ्या ठिकाणी विशाखा समिती असणं गरजेचं आहे. शिवाय त्या कार्यालयाच्या दर्शनी भागामध्ये
दर्शनी भागात त्याचा तो बोर्ड लावला गेला पाहिजे. तिथे अध्यक्ष कोण आहे, सदस्य कोण आहे, त्यांची माहिती दिली पाहिजे. परंतु मी विधिमंडळात आत्ताच आली आहे, मला काही नीलमताई इथेही विशाखा कमिटी दिसली नाही. बरं, ही विशाखा कमिटी कार्यरत आहे का, याची अकाउंटेबिलिटी कोण चेक करतं? कोणी नाही. माझ्याकडे एक केस आली, त्यावेळेला मला याचं आणखीन गांभीर्य कळालं. एक फार मोठी इंटरनॅशनल फार्मास्युटिकल कंपनी आणि त्याच्यामध्ये अतिशय हुशार अशी सिनियर सायंटिस्ट ती मुलगी तिथं, ती बाई तिथं काम करत होती आणि तिला तिथला HR जो होता तो त्रास देत होता. आपल्याकडे नॉर्म्स ठरलेले आहेत, ICC किंवा पॉश कमिटी, तिने जाऊन तिथं कंप्लेंट दिली, लक्ष दिलं नाही. तो जो होता माणूस त्याची अजून बळावली की अरे माझं काही होत नाही, पुन्हा त्रास द्यायचा प्रयत्न केला. या वेळेला मात्र ती चौताळली आणि ती पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनला गेल्यावरही सभापती महोदय त्या ठिकाणी केस नोंद करून घेण्यासाठी सांगावं लागलं. नीलमताई 8 वाजता केस नोंद झाली आणि 10 वाजता तिला मेसेज आला की तुम्हाला कंपनीतून काढून टाकण्यात आलेलं आहे. मला तुम्ही सांगा की सेक्शुअल हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेस हा जर कायदा आहे तर त्याचा उपयोग आम्हाला काय होतोय? 90% आजही महिला या खाजगी आस्थापनेत काम करतात. 10% महिला शासकीय आणि निमशासकीय ठिकाणी काम करत असतील. माझी एक सवय आहे की प्रत्येक जिल्ह्यात गेल्यावर तिथले कलेक्टर आणि एसपींना मी भेटते. मी आतापर्यंत राज्यातल्या सगळ्या एसपींना भेटले आणि त्यांना विचारलं की किती ऑफेन्स रजिस्टर्ड झालेत विशाखाच्या अंडर. सर शॉकिंग आहे, म्हणजे नाहीच्या बरोबर. कोण महिला पुढे जातात? ज्यांना आपल्या नोकरीची गॅरंटी आहे. त्या मोरपेन लॅब, त्या कंपनीचं नावही सांगते मी, मोरपेन लॅबोरेटरी, त्या बाईला मी पुन्हा तिथे नाही ठेवू शकले. मी आपल्या इथल्या कामगार आयुक्तांकडे 10 वेळा गेली असेल आणि त्यांनी सुद्धा बिचाऱ्यांनी, कल्याणकर होते, महेंद्र कल्याणकर, त्यांनी 5-6 मीटिंग लावल्या. पण ते मला म्हणले ताई आपल्या हातात काय नाही, आपण त्यांना गोड बोलून सांगू की बाबा हिला तुम्ही रिइन्स्टेट करून घ्या. अरे तिचं कॅलिबर, तिचं हुशार, ती इतकी मेरिटवर आलेली पोरगी, एका मिनिटामध्ये सर तिला पुन्हा दुसरीकडे म्हणजे जॉब देताना फार त्रास झाला हो आम्हाला. आणि म्हणून सेक्शुअल हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेस हा जो कायदा आहे याची अकाउंटेबिलिटी चेक करण्यासाठी आपल्याला निश्चितपणे सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय. दुसरा प्रश्न मगाशी नीलमताईंनी घेतला, पण हा प्रश्न फार महत्वाचा आहे की सार्वजनिक शौचालय. आज मुंबई सारख्या राजधानीमध्ये 1820 महिलांमागे एक शौचालय. बरं, शौचालय सांगितली की शौचालय शिंदेसाहेब बांधली जातात, पण त्याची देखभाल. आज तर कित्येक ठिकाणी आम्ही बातम्या वाचतो, जायला पण भीती वाटते. कड्या तुटलेल्या, काचा मुद्दाम फोडलेल्या, डबडे तुटलेले, नळ तुटलेले, अतिशय घाणेरडी अवस्था. आणि आम्ही म्हणतोय की आता सर्वायकल कॅन्सर वाढतोय आणि त्याची सुरुवात जर इकडे तिकडे कुठे असेल तर ती सुरुवात ही शौचालयांपासून आहे. आणि त्याचं सुद्धा मला असं वाटतंय, मला जर तक्रार करायची आहे तर मी कुणाला करावी? तिथे तिची बाई बसलेली असते किंवा ते जे कोण NGO असतात तेवढे आडदांड आणि एवढे उद्धट असतात, त्यांना काही पडलेली नाहीये. माझी सूचना आहे सरकारला की असा काहीतरी QR कोड त्या ठिकाणी जनरेट करावा आणि त्या QR कोडला आधारित तक्रार प्रणाली जर आपल्याला आणता आली. मी कुठेही गेले राज्यामध्ये आणि मला दिसलं की हे काही इथं बरोबर नाहीये, मी त्या QR कोड जे आहे QR कोड वापरून माझी तक्रार लिहिली आणि ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जर त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यात आलं तर मला वाटतं सभापती महोदय याच्यावरती आपल्याला बऱ्यापैकी नियंत्रण ठेवता येईल. कालचाच एक प्रश्न होता, बऱ्याच महिला ज्या आहेत त्या कामधंद्यासाठी स्थलांतरित होतात आणि स्थलांतरित झाल्यानंतर त्यांचे आणखीन वेगळे प्रश्न आहेत. ते स्थलांतरित कामधंद्यासाठी होतात, त्यांना राशन मिळत नाही, त्यांच्या मुलांना अंगणवाडीचा आहार मिळत नाही, त्यांना मिड डे मील मिळत नाही, त्यांना आशाताईची सेवा मिळत नाही, त्यांना स्वतःच्या औषधोपचारांसाठी पैसे खर्च करावे लागतात. तर शासनाकडनं असं काही होऊ शकेल का की ज्या महिला रोजगारासाठी स्थलांतरित होतात एकतर त्यांना त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी काम द्यावं, म्हणजे हे सगळे प्रश्न येणार नाहीत. पण जर त्यांना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायचं असेल तर किमान त्यांना तिथे राशन मिळण्याची व्यवस्था असावी,
त्यांच्या मुलांना त्या अंगणवाडीमध्ये त्यांनी सामावून घेतलं पाहिजे, त्यांच्या मुलांना मिड डे मील मिळालं पाहिजे आणि आशाताईची सेवा सुद्धा ही त्या ताईला मिळायला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतंय. त्याचबरोबरीने महिलांसाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती बऱ्याच संधी आज उपलब्ध झालेल्या आहेत. चांगल्या पद्धतीने महिला त्याचा उपयोग सुद्धा घेत आहेत. बऱ्याच जणी छोटे उद्योग तयार करायला सुरुवात केली आहे आणि त्याचा सुद्धा फार चांगला असा प्लॅटफॉर्म सरकारने दिलाय. त्याच्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करते. महिलांच्या सोबतीनेच तृतीयपंथीयांचं सुद्धा एक विषय त्याच्या अनुषंगाने लावून घेतला पाहिजे असं मला वाटतं. मला आठवतंय 2014ला ज्या वेळेला देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी ओडीएफ म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये ओडीएफ म्हणून तृतीयपंथीयांचा त्यांना तिथं जबाबदारी देण्यात आली होती आणि मला सांगताना आनंद होतोय की त्यांनी संपूर्ण पालघर जिल्हा हा हागणदारी मुक्त केला होता. तर अशा पद्धतीमध्ये यांना आपल्याला काही काम देता येईल का याचा सुद्धा सरकारने नक्की विचार केला पाहिजे. तृतीयपंथीयांसाठी सुरू करण्यात आलेल्या कौशल्य विकास योजना त्याचे सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही ठोस कार्यक्रम सरकारच्या माध्यमातून केला गेला पाहिजे. तृतीयपंथीयांसाठी कल्याण मंडळाची नवीन समिती स्थापन केली आहे पण ती कधी पूर्ण होणार हा सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न आहे. मला शेवटचे 1-2 मिनिटं बोलायचं आहे. हा विषय महिला आणि मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीनेच आहे. आपण 2-3 घटना बघितल्या. शाळेमध्ये मुलींचा विनयभंग, शाळेमध्ये मुलींवर लैंगिक अत्याचार. बरे होतात कोणाकडून? लिफ्ट दुरुस्त करायला कोणतरी आलाय, कोणतरी एखादा तुम्ही स्वीपर ठेवलाय टॉयलेट साफ करायला आणि ज्या वेळेला अशा घटना होतात तेव्हा शाळा लगेच हात झटकून टाकते. म्हणजे मुंबईमध्ये अतिशय नामांकित शाळा आहे आणि त्या ठिकाणी लिफ्ट दुरुस्त करायला आलेल्या माणसाकडनं लहान मुलीचा विनयभंग केला गेला. शाळेवरती संस्थेवरती काय कारवाई काय नाही. त्यांचं असं म्हणणं आमचा आणि त्यांचा संबंध नाही. तर मला सभापती महोदय हे नक्की सांगायचंय की ज्या वेळेला मूल शाळेत जातं ते शाळेत गेल्यावर घरी येईपर्यंत जी जबाबदारी आहे ती त्या शाळेची आहे. कुठलीही संस्था अशा घटनांमध्ये स्वतःची जबाबदारी झटकू शकणार नाही. अशा पद्धतीची कडक नियमावली त्या ठिकाणी असणं हे अतिशय गरजेचं आहे. शेवटचाच प्रश्न, विविध क्षेत्रात महिला काम करतायत. आता महिला शेतकरी मोठ्या प्रमाणात झाल्यात. पुरुष कामधंद्यानिमित्त स्थलांतरित होत आहेत, बाई मात्र आमची तिकडेच गावामध्ये आणि त्यामुळे ती शेती करतीये. आणि आपल्याला शाश्वत विकास आणि अन्न सुरक्षा जर साधायची असेल तर कृषी क्षेत्रामध्ये महिलांचं सक्षमीकरण होणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने महिला शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र कृषी धोरण आपल्याला आणता येतंय का याचा आपण नक्की महायुतीच्या सरकारने, सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, माझी ही आपल्याकडे मागणी आहे की महिला शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र कृषी धोरण हे यायला पाहिजे. वार्षिक नियतकालिक श्रमबल सर्वेक्षणानुसार साहेब 1 मिनिट शेवटचा PLFS चा अहवाल काय सांगतोय की ग्रामीण भागामध्ये 76.2% आणि 11% शहरी भागामध्ये 60% इतकं श्रमबळ जे आहे ते महिलांचं त्या ठिकाणी लागतंय. महिलांच्या जमिनीच्या हक्कासाठी 7-12 वर तिचं नाव समाविष्ट करून त्यांना कायदेशीर संरक्षण दिलं जावं अशी सुद्धा महिला दिनाच्या धर्तीवरती मी आपल्याकडे मागणी करते. आणि महिला फक्त शेतीपुरता मर्यादित न राहता तिला कृषी बाजार आणि बाजार समितीमध्ये सुद्धा प्रवेश द्यावा ही सुद्धा एक मला वाटतं महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे. शेवटचंच, महिला आयोग यांचे अध्यक्ष यांचा कार्यकाल वाढवलाय पण सदस्य अजून नेमलेले नाहीयेत. तर त्याची सुद्धा पूर्तता ही लवकरात लवकर सरकारने करावी. आणि शेवटची आमची मागणी माझीच नाही, महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींची आणि भावांची सुद्धा ही मागणी असावी की आम्हाला ज्यांच्यामुळे आज आमचं अस्तित्व आहे, ज्यांनी आमच्यासाठी शेण खाल्ले, दगड गोळे खाल्ले, लोकांच्या नायनायत्या गोष्टी ऐकल्या, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी सुद्धा मागणी मी या सभागृहाच्या माध्यमातून आपल्याकडे करतेय. अतिशय उत्तम असं काम हे सरकारच्या माध्यमातून होतंय. महिलांच्या सक्षमीकरणासाठी, सशक्तीकरणासाठी होतंय. परंतु त्यामध्ये आणखीन जर सुधारणा केल्या निलमताई तर आपण आणखीन चांगल्या पद्धतीने काम करू शकू
ही अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. विधेयक आहे. सभापती महोदय, मी आपली विरोधी पक्ष नेते आणि सन्माननीय सभागृहाची परवानगी घेऊन विधेयक विनियोजन बिल मांडण्याच्या करता आपण परवानगी द्यायची विनंती करतो. सभापती महोदय, विधानसभेचे संमत केलेले सन 2025चे 20 क्रमांक 2 महाराष्ट्र पुनर्विनियोजन विधेयक 2025 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुनर्विनियोजन विधेयक 2025 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुनर्विनियोजन विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. आता मी विधेयक खंडशः सभागृहाला सादर करतो. शिफारसी करावयाच्या असल्यास सदस्यांनी मांडाव्यात. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. परिषदेने कोणतीही शिफारस केलेली नाही म्हणून परिषदेला कोणतीही शिफारस करावयाची नाही अशा संदेशासह हे विधेयक विधानसभेकडे परत पाठविण्यात येत आहे. विरोधी पक्षनेते. सभापती महोदय, खरं तर आपण स्वतःच हा प्रस्ताव ठेवला आणि महिला दिनासोबतच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्माचं त्रिशताब्दी पण हे वर्ष आहे आणि म्हणून खरं तर महिलांना जास्तीत जास्त संधी द्यावी या हेतून जर बघितलं तर आपल्या महिलांची आताची संख्या बघितली तर इथं 5-6 महिलाच आहे सगळे मिळून. बघा ना काही मोजा ना, 1 2 3 4 5 आणि मनीषाताई बाहेर गेल्या, 6 जणी टोटल सभासद. सांगण्याचा मुद्दा हा की सुरुवात कुठपासून करावी लागेल हा माझा याच्या मागचा मुद्दा आहे. सभापती महोदय, हा महिला दिन संपूर्ण जगात साजरा होत असताना तसं पाहायला गेलं तर आपला भारतीय संस्कृती, भारतीय इतिहासात असा काही 8 मार्च महिला दिन असावा ही जगाची रीत म्हणून आपण करतो, परंतु आपल्या या हिंदुस्थानाने, आपल्या या भारताने आणि आपल्या त्या महाराष्ट्राने सुद्धा एक महिलांच्या बाबतीत एक आदर, संस्कृती, इतिहास जो लिहिलेला आहे. मग झाशीची राणी असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, सावित्रीबाई फुले असतील, राणी तारामती असेल, येसुबाई असेल, जिनं गवताला हे भाले फुटतात असं म्हटलं होतं अशी ताराबाई असेल. आणि म्हणून एक स्त्रियांचा इतिहास जर बघितला आपला हिंदुस्थानाचा असेल, महाराष्ट्राचा असेल तर तो अतिशय मोठा आहे. आपल्याकडं स्त्रीला दुर्गेचं रूप म्हणतात आणि या स्त्रीने हे वारंवार हे रूप सुद्धा इतिहासात असो की आत्ता असो हे सभापती महोदय सिद्ध करून दाखवलेलं आहे. खरं तर काही राजकीय विषयावर चर्चा झाली, परंतु मला असं वाटत नाही राजकीय विषयावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे, कारण आज आपण शुद्धपणे महिला दिन आणि विशेषतः सावित्रीबाई अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दीविषयी बोलतोय. सभापती महोदय, जे छोटे छोटे मुद्दे चित्राताईंनी मांडले हे तर महत्वाचे आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की छोटेसे मुद्दे सुद्धा टार्गेट करून काम केलं तर मला असं वाटतं फार मोठे मुद्दे टार्गेट करण्यापेक्षा त्यांनी एक छोटासा मुद्दा सांगितला की एसटी स्टँडवरचे शौचालय, छोटासा मुद्दा आहे
पण मला असं वाटतं असे मुद्दे टार्गेट करून जरी आपण विशेषतः स्त्रियांचे शौचालय आपण जरी कामाला सुरुवात केली तरी मला असं वाटतं मोठं काम होऊ शकतं. ठीक आहे, बाकीचे मोठे मोठे काम करण्यासाठी वेगवेगळे यंत्रणा सक्षम आहे, परंतु आपल्या हातात जेवढं तेवढं जर आपण बघितलं तर मला असं वाटतं निश्चित आपण ही स्त्री शक्ती, ही दुर्गेची शक्ती वाटतं हिचा आदर करण्याची भूमिका आपल्या महाराष्ट्राने सातत्याने ठेवलेली आहे. मी एक कविता आहे माझ्याकडे, इतिहास सांगतो आमचा स्त्रीनेच शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढविला, जिजाऊने राजा शिवछत्रपती घडविला, महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडविला. स्त्री जन्मदाती, स्त्री संस्कृती, स्त्री नाविन्याचा वसा, घराचं घरपण अशी ही स्त्री आहे. मला असं वाटतं या स्त्रीला, या स्त्री शक्तीला आपण सगळे मानाचा मुजरा करतच आलेलो आहे. सभापती महोदय, मागच्या काही दिवसापूर्वी एक बीबीसीवर एक स्टोरी आली होती की यवतमाळ जिल्ह्यातील एक भगिनी आहे. या भगिनीने आपल्या पतीने आत्महत्या केल्यानंतर 50 एकर जमीन स्वतः एकटीनं कसण्याचं काम केलं होतं. आणि नुसतं शेती कसली नाही तिनं, तिने आपला पती गेल्यानंतर सुद्धा आदर्श शेतकरी म्हणून पुरस्कार प्राप्त केला होता. सांगण्याचा मुद्दा हा की स्त्री व्यापकतेनं कशा पद्धतीनं काम करू शकते याचं एक उदाहरण आपण घेऊ शकतो. सभापती महोदय, आता जर आपण मागच्या महिन्यात 2 महिन्यात बघितलं त्याची एक बीडला घटना घडलेली आहे संतोष देशमुखांची. त्यांची मुलगी बघा, आपण फक्त 12वीला ही मुलगी 12वीला असताना परीक्षा देऊन सुद्धा ज्या नेटानं ती आपल्या वडिलांची बाजू मांडते सगळ्या ठिकाणी, ती बाहेर याच्या आधी घराच्या बाहेर आली असेल नाही असेल मला नाही वाटत, कारण मस्सा जो गाव अतिशय छोटंसं गाव आहे, या गावातील मुली किती गावाच्या बाहेर पडल्या असतील, परंतु या मुलीचं धैर्य, आपला बाप, आपले वडील गेल्यानंतर ज्या धैर्यानं ती भूमिका मांडते, मला असं वाटतं अशा पद्धतीने एक ताकदवान, मला वाटतं येणाऱ्या काळातली ती एक ताकदवान स्त्री बनेल अशा प्रकारची तिची भूमिका सातत्याने राहिली. आपण सभापती महोदय, आपण या सगळ्या स्त्रियांच्या भूमिका समजून घेत असताना प्रामुख्यानं अहिल्यादेवी होळकरांची स्त्री शताब्दी आपण साजरी करतोय. आपल्या राज्याचा इतिहास बघितला तर आपण सावित्रीबाई फुलेंचा इतिहास आहे, जिजाऊंचा इतिहास आहे. आज जिजाऊनं छत्रपती घडवले, सावित्रीबाई फुलेनं शिक्षणाचा वसा आपल्याला दिलेला आहे. अहिल्यादेवी होळकरांचा जर इतिहास आपण बघितला तर मला असं वाटतं देशात अनेक राजे होऊन गेले, अनेक पुरुष राजे होऊन गेले, परंतु आदर्श राज्यकर्त्या म्हणून स्त्रियांमध्ये अहिल्यादेवींचं होळकर नुसतं आपला महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये नाव आहे सभापती महोदय. आणि थोडं धिडकं नाही, पूर्णपणे जवळपास 29 वर्ष त्यांनी राज्य केलं. 29 वर्ष. जी महेश्वर त्यांची राजधानी इंदोर जवळ, मला वाटतं मी बऱ्याच वेळेस या महेश्वरला जाऊन आलेलो आहे. इंदोर जसं त्यांनी घडवलं तसं महेश्वर सुद्धा आज जरी गेलं तरी मला असं वाटतं त्या भूमीत गेल्यावर जो आनंद मनाला, जो आत्म्याला शांतता म्हणता येईल, मनाला जी शांतता मिळते, मला वाटतं ती अवर्णनीय आहे. म्हणून अशा या अहिल्यादेवीनं ज्या पद्धतीनं, आपण एक अहिल्यादेवींचा उल्लेख फक्त धार्मिक हे मंदिर बनवले ते मंदिर बनवले एवढंच सांगतो, परंतु मंदिराच्या वरही अनेक सांस्कृतिक असेल, अनेक समाज कल्याणकारी राज्य सुद्धा त्यांनी निर्माण केले. सभापती महोदय, एक राज्य जे होतं मराठ्यांचं राज्य, माळवा प्रांतामध्ये अहिल्यादेवी होळकरांनी ज्या ताकदीनं उभं केलं, मला असं वाटतं इतिहासामध्ये त्याला सभापती महोदय तोड नाही आहे. कारण अहिल्यादेवींची पत्नी खंडेराव होळकर लढाईत धारातीर्थी झाल्यानंतर सुद्धा सासऱ्याने त्यांना
सासऱ्यांनी त्यांना ज्या पद्धतीनं सिंहासनावर बसवलं, राज्यकारभार अहिल्यादेवीकडे गेला, त्यावेळेस एक इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकरांना भारताच्या कॅथरीन द ग्रेट एलिझाबेथ मार्गारेट असं म्हटलेले सभापती महोदय. इंग्रजी लेखक आहे लॉरेन्स म्हणून, त्यांनी अशा पद्धतीनं त्यांच्याविषयी वक्तव्य केलेलं आहे. मला असं वाटतं हे अभिमानास्पद आहे सभापती महोदय. धार्मिकतेवर बोलत असताना न्यायदानाचं काम सुद्धा त्यांनी केलंय सभापती महोदय. अनेक ठिकाणी नदीचे घाट बांधले आणि सगळ्यात महत्वाचं रोजगाराच्या हेतूनं औद्योगिक धोरण सुद्धा त्यांनी आखलेलं आहे. त्यांनी त्यावेळेस महेश्वर मध्ये कापडाची गिरणी स्थापन केली सभापती महोदय. आज ज्या माहेश्वरी साड्या आपण म्हणतो, या महेश्वर मधून येतात. ह्या कापडाचा कारखाना अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये महेश्वर या गावात स्थापन केलेला आहे. म्हणजे औद्योगिक धोरण सुद्धा रोजगाराच्या हेतूनं सभापती महोदय त्यांनी त्या काळात केलेलं आहे. त्यांनी अनेक मंदिर, द्वारका असेल, काशी असेल, उज्जैन असेल, नाशिक असेल, परळी असेल, गया, सोमनाथ, अयोध्या, मथुरा, हरिद्वार, कांची, अवंती, बद्रीनाथ, केदारनाथ, रामेश्वर, जगन्नाथपुरी, एवढ्या याच्याशिवाय याच्या पुढच्या सुद्धा मंदिराच्या कामामध्ये सहभाग घेतलाय, जीर्णोद्धार केलाय, घाट बांधलेले, पाण्याच्या व्यवस्था केल्या आहे. कारण आज एखादं मंदिर बांधलं की एवढा मोठा उदो होतो, पण अहिल्यादेवी होळकरांनी या हिंदुस्थानातले सगळे मंदिर जर बघितले, हे प्रमुख मंदिर आहेत, हे मंदिर अहिल्यादेवी होळकरांचा या सगळ्या मंदिरामध्ये स्वतःचा एक मोठा रोल सभापती महोदय राहिला आहे. अहिल्यादेवीने, आपण महिला सक्षमीकरण म्हणतो, पण तो त्या काळामध्ये अहिल्यादेवीने त्यांच्या सैन्यामध्ये महिलांची एक तुकडी निर्माण केली होती. त्या काळामध्ये, त्या काळात महिला रणांगणात किती येत होत्या हा प्रश्न आहे, परंतु स्वतः अहिल्यादेवींनी स्वतःच्या सैन्यामध्ये महिलांची एक तुकडी सभापती महोदय निर्माण केली होती. मी हे का सांगतोय की आताचा इतिहास, आता जे चालू आहे वर्तमानमध्ये, हे सगळं करत असताना सक्षमीकरणाच्या आपण गप्पा मारतो, परंतु खऱ्या अर्थानं सक्षमीकरण महिलांचं अहिल्यादेवी होळकरांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं झालेलं आहे, याला तोड नाही सभापती महोदय. ज्या पद्धतीनं त्यांनी कल्याणकारी राज्य केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी तलाव असेल, विहिरी असेल, गोपालन असेल, याला खऱ्या अर्थानं महत्व अहिल्यादेवीनं दिलं होतं. आणि तेवढंच महत्वाचं, प्रजेला त्रास देणाऱ्याला तोफेच्या तोंडी देण्याचं काम सुद्धा अहिल्यादेवी होळकरांनी सातत्यानं केलंय. सोरटी सोमनाथाचा त्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे सभापती महोदय. सर्वांना समान न्याय, स्वतःच्या घरातल्या एका होळकराला सुद्धा त्यांनी हत्तीच्या पायी दिलं होतं सभापती महोदय, एक अपराध केल्यामुळं. आणि म्हणून आज हा आपण महिला दिनाच्या विषयी बोलत असताना अहिल्यादेवींच्या पराक्रमाविषयी सुद्धा आपल्याला बोललंच पाहिजे. आज अनेक किल्ले त्यांनी बांधलेले सभापती महोदय. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला, पूर्ण किल्ल्याचा जर महेश्वरचा किल्ला, इंदोरचा राजवाडा, चांदवडचा रंगमहाल, वापगाव, यशवंतराव यांचे जन्मस्थळ, पंढरपूरचा होळकरवाडा, लासलगावचा अहिल्यादेवीचा किल्ला, त्याच पद्धतीनं अकोले तालुक्यामध्ये त्यांनी बरंच वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं आहे, संभाजीनगरात केलं आहे. त्याच्यानंतर अयोध्येच्या श्रीरामाचं मंदिर असेल, त्र्यंबकेश्वर असेल, उज्जैन असेल, काशी असेल, ओझर असेल, महाराष्ट्रातलं केदारनाथ असेल, गंगोत्री, विश्वनाथ, केदारनाथ, गया, या सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं काम करण्याचा अहिल्याबाईनं प्रयत्न केला आहे. संभाजीनगरमध्ये घृष्णेश्वर आहे, वेरूळ, इथलं शिवालय तीर्थ सुद्धा अहिल्यादेवीनं स्थापन केले सभापती महोदय. हे शिवालय तीर्थ अतिशय महत्वाचं तीर्थ या वेरूळच्या ठिकाणी, आणि आपण स्वतः चौंडेश्वरी देवी मंदिर असेल, आपल्या गावातील सिनेश्वर महादेव मंदिर असेल, हे सुद्धा त्यांनी स्थापन केलं. जेजुरीचं मल्हार गौतमेश्वर विठ्ठल मार्तंड मंदिर सुद्धा त्यांनी केले सभापती महोदय. नाशिकचं पंचवटी असेल, पंढरपूरचं राम मंदिर असेल, मला वाटतं हे मी मुद्दाम का सांगतोय, हे मंदिर त्यांनी स्थापन केलेले आहे. आज आपल्या गावात एखादा कळस जरी आपण लावला तर एवढं आपण जाहिराती करतो, एवढे पोस्टर लावतो, एक छोटासा कळस जरी लावला तरी, पण तो अहिल्यादेवीनं एवढे सगळे वेगवेगळ्या पद्धतीनं धार्मिक हेतूनं, आध्यात्मिक हेतूनं, संस्कृतीच्या हेतूनं या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कार्य केलंय सभापती महोदय. सभापती महोदय, हे सगळं होत असताना वेगवेगळ्या गोष्टी झाल्या, महिलांच्या धोरणाविषयी वेगवेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पण आज आपल्या या महाराष्ट्रात वेगवेगळ्या योजना मोठ्या पद्धतीनं सांगितल्या गेल्या,
परंतु माझ्याकडं मागच्या महिन्याभरातल्या वेगवेगळ्या घटनेची जंत्री सभापती महोदय, जास्त बोलायची गरज नाही. रायगड जिल्ह्यामध्ये वर्षभरात 107 बलात्काराच्या घटना समोर आल्या आहेत आणि विशेष म्हणजे 74 प्रकरण हे अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचे सभापती याच राज्यातले. डोंबिवलीत बापाकडून मुलीचा विनयभंग झालेला आहे सभापती महोदय. सभापती महोदय, आज ज्या पद्धतीनं एक राज्याच्या एका मंत्रीनं कोणत्या मंत्र्याने कोणत्या महिलेला फोटो पाठवले म्हणून ती मंत्री ती महिला राज्यपालांकडे न्याय मागती सभापती महोदय. आपण महिला सक्षमीकरण म्हणत असताना आज एका मंत्र्याच्या विरुद्ध अशा पद्धतीने आरोप होत असताना राज्याचे सगळे नेते मूग गिळून गप्प बसलेले सभापती महोदय. याच्याविषयी हे खरे का खोटे कोणी सांगायला तयार नाही, परंतु एक महिला सांगते की मंत्री पदाचा दुरुपयोग करून अशा पद्धतीनं मला वेगवेगळ्या प्रकारचे फोटो पाठवतायत. राज्यपालाकडे त्यांनी उपोषणाची परवानगी मागितलेली सभापती महोदय. आज स्वारगेटमध्ये जी घटना घडली, काही सत्ताधारी पक्षातील लोकांनी या मुलीच्या चारित्र्याविषयी शंका निर्माण केली सभापती महोदय. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आपण कोणत्या दिशेने चाललेलो आहेत? आपण प्रत्येक याच्यात राजकारण करायचं का? हा एक प्रश्न या निमित्तानं सभापती महोदय उभा आहे. मी सकाळीच मुद्दा मांडला की सरकारने सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाची घोषणा मागच्या वर्षी शिंदे साहेब आपण केलेली होती जाऊन, मला वाटतं 100 कोटी 150 कोटी रुपये. सावित्रीबाई फुलेंचं हे स्मारक त्यांच्या माहेर गावी ही होण्याची आवश्यकता आहे. सरकार अजून याला आजही दाद देत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आज मेळघाट सारख्या ठिकाणी महिलांना प्रसूतीवेळी योग्य उपचार मिळत नाही सभापती महोदय. पालघरमध्ये मागच्या महिन्यामध्ये 12 महिलांचा उपचाराअभावी मृत्यू झाला सभापती महोदय. आपण हे सगळ्या गोष्टी होत आहेत याचा विचार सभापती महोदय करण्याची आवश्यकता आहे. याच्यात मी म्हणत नाही की हे सत्तेवर असल्यामुळे असं होतं, परंतु एक समाजाची मानसिकता आता ज्या पद्धतीनं जाते, मला वाटतं त्याचा विचार सभापती महोदय करण्याची आवश्यकता आहे. आज आपल्या राज्यामध्ये 42 मंत्री 4 महिला आहे सभापती महोदय फक्त. आपण मोठ्या गोष्टी करतो, परंतु या सगळ्या महिलांची संख्या वाढण्याची आवश्यकता आहे. 7/12च्या उतार्यावर आपण महिलांचं नाव टाकण्याचा आदेश काढलेला आहे, पण अजून 7/12च्या उतारावर महिलांचं नाव 7/12वर महिलांचं नाव येण्याची प्रक्रिया अजून सभापती महोदय सुरू झालेली नाहीये. आणि या सगळ्या स्थितीमध्ये महिला दिनाचा उल्लेख करत असताना निश्चित महिलांचा आपण सन्मान करतो. महिलांचा अभिमान आहे, महिला शक्ती स्त्री शक्तीचा अभिमान निश्चित आपल्याला आहे. हा अभिमान असताना आज समाज कोणत्या दिशेने जातोय, आपण भाषणापुरतं सगळ्या गोष्टी बोलू की स्त्रियांची सगळी परिस्थिती चांगली आहे, परंतु आज जर बघितलं तर पावले मी आत्ताच ताईंना सांगत होतो, परवाच्या दिवशी एक अणुशक्तीनगरमध्ये 65 वर्षाच्या महिलेवर 35 वर्षाच्या व्यक्तीनं बलात्कार केला आणि पोलिसांनी 8 दिवस तक्रार घेतली नाही अणुशक्तीनगरमध्ये. परवा मी बोलल्यानंतर हा गुन्हा दाखल झाला आणि पोलीस सांगतात काय, आता 8 दिवस झाले गुन्हा कशाला दाखल करता? हे फार लांब नाही आहे, अणुशक्तीनगर मुंबईमधलं इथले झालेली घटना आहे सभापती महोदय. सांगण्याचा मुद्दा हा की ज्या पद्धतीनं आताच्या घडीला कायद्याचा धाक स्त्रियांच्या संरक्षणासाठी असला, आपण म्हणतो स्त्रियांच्या बाजूचे कायदे खूप आहे, बरेच जण सांगतात, परंतु स्त्रियांचे बाजूचे कायदे असताना सुद्धा आज स्त्रियावर ही अत्याचाराची मालिका, अन्यायाची मालिका. मी याच्यामध्ये कोणाला व्यक्तिगत दोष मुळीच देत नाही, परंतु एक समाजाची मानसिकता कोणत्या दिशेनं चालली, मला वाटतं याचा विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून करण्याची आवश्यकता आहे. कुठे अहिल्यादेवी होळकरांचं राज्य, कुठं छत्रपतीचं राज्य, जे रांझाच्या पाटलाला ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायानं त्याचे हात आणि पाय तोडले होते, कुठे ते राज्य? अहिल्यादेवी होळकरांनी तोफेच्या तोंडी दिलेलं राज्य कुठं आहे? आणि सभापती महोदय, हे राज्य पुन्हा एकदा येण्याची आवश्यकता आहे. या राज्य येणं याचा अर्थ त्याची मानसिकता आपल्या या राज्यकर्त्यामध्ये येण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. आणि म्हणून ओव्हरऑल या सगळ्याविषयी जर आपण बोललं तर मला असं वाटतं मी माझ्या बोलण्याचा समारोप करतो. माझा बोलण्यात मी पुष्पमित्र उपाध्याय यांची परवानगी घेऊन कवी पुष्पमित्र उपाध्याय यांची कविता आहे, थोडी 4 कडव्याची आहे. सुनो द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंद ना आएंगे, सुनो द्रौपदी शस्त्र उठाओ अब गोविंद ना आएंगे, छोड़ो मेहंदी खड़क संभालो खुद ही अपना चीर बचा लो, छूत बिछाए बैठे शकुनी मस्तक सब बिक जाएंगे, सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो अब गोविंद ना आएंगे.
कब तक आस लगाओगी तुम बिके हुए अखबारों से, कैसी रक्षा मांग रही हो दुशासन दरबारों से। स्वयं जो लज्जाहीन पड़े हैं वे क्या लाज बचाएंगे। सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो अब गोविंद ना आएंगे। कल तक केवल अंधा राजा अब गूंगा बहरा भी है। होठ सील दिए है जनता के कानों पर पहरा भी है। तुम ही कहो ये अश्रु तुम्हारे किसको क्या समझाएंगे। सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो अब गोविंद ना आएंगे। सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो अब गोविंद ना आएंगे। सांगण्याचा मुद्दा हा की महिलांना स्त्रियांना आपली लढाई आपल्या ताकदीने येणार काळात लढावं लागणार आहे आणि त्याच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहावं लागेल। अशा प्रकारचं संकल्प आपल्याला या महिला दिनाच्या निमित्तानं करावं लागेल असं माझं स्वतःचं मत मी व्यक्त करतो आणि थांबतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। मनीषाताई कायंदे। सभापती महोदय, आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म त्रिशताब्दी दिन आपल्या श्रद्धास्थानांवर सर्वाधिक आघात केला आणि ती सगळी श्रद्धास्थानं ही ध्वस्त करण्याचं काम केलं। या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी या पहिल्या अशा राणी होत्या की ज्यांनी केवळ स्वतःच्या राज्याचा विचार केला नाही। असेतू हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपली श्रद्धास्थळं नष्ट झाली होती त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्रद्धास्थळांचं पुनर्निर्माण हे त्यांनी केलं। आज आपण काशीचं जे काही मंदिर, आता तर नवीन कॉरिडॉर तयार झाला आहे, पण त्याच्यावर हल्ला केल्यानंतर औरंगजेबाने ते तोडल्यानंतर त्या ठिकाणी मशीद बांधल्यानंतर पुन्हा एकदा त्याचं संवर्धन करून तिथेच एक मंदिर बांधायचं हे काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी या ठिकाणी केलं। अयोध्या असेल, नाशिक असेल, द्वारका असेल, पुष्कर असेल, ऋषिकेश असेल, जेजुरी असेल, पंढरपूर असेल, गया असेल, उदयपूर असेल, चोंडी या सगळीकडे त्यांनी मंदिरे बांधली। आणि याशिवाय सोरटी सोमनाथ, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन, ओंड्या नागनाथ, काशी विश्वेश्वर, विष्णुपाद, महाकालेश्वर या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार हा अहिल्यादेवी होळकर यांनी त्या ठिकाणी केला। एवढंच नाही तर वाराणसी, प्रयाग, पुणतांबे, जांब, त्र्यंबकेश्वर, नाशिक या सगळ्या ठिकाणी नदीला विस्तीर्ण घाट त्यांनी तयार केले। गोकर्ण, महाबळेश्वर, उज्जैनी, रामेश्वर, भीमाशंकर या सगळ्या ठिकाणी त्यांनी अन्नछत्र उघडली, कारण त्या काळामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जायचे आणि गरीब गरीब लोक जायचे, त्यांच्याकरताही अन्नछत्र उघडण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं। आणि आपला कणखरपणा देखील त्यांनी वेळोवेळी दाखवला। त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जनता, हे आताचा मध्य प्रदेश असेल, थोडा उत्तर प्रदेशचा भाग असेल, महाराष्ट्राचा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये मंद्रुप सिंग नावाचा एक डाकू होता जो लोकांना फार त्रास द्यायचा। लोक अहिल्याबाईंजवळ गेले आणि त्यांनी अत्यंत कणखर भूमिका घेऊन त्याला केवळ पकडलंच नाही तर त्याला फाशी देण्याचं काम देखील या ठिकाणी अहिल्याबाईंनी केलं। होळकरांची जी टांगसाळ होती त्याच्या नाण्यावर बिल्वपत्र आणि शिवलिंग याची छाप होती आणि धर्मपरायणता त्यांची जी होती त्याला कुठल्याच प्रांताची मर्यादा नव्हती। आणि म्हणूनच असेतू हिमाचल त्यांचं नाव हे आज घेतलं जातं। त्यांनी धर्मशाळा, पांथशाळा, आश्रमशाळा, विद्वानांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या अध्ययनशाळा या सगळ्या गोष्टी बांधल्या। आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की वेळीच पाण्याचं महत्त्व ओळखणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होत्या। त्यामुळे पाण्याच्या सोयीकरता बारव असेल, जलकुंडे, विहिरी, तलावांची निर्मिती 28 वर्षाची त्यांची कारकीर्द होती। त्यांच्या 28 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या राज्यामध्ये
एकदाही दुष्काळ पडलेला आपल्याला दिसत नाही. दुष्काळामुळे लोक होरपळले आहेत, पिण्याचं पाणी नाही आहे, शेतकरी होरपळलाय. इतकं उत्तम पाण्याचं नियोजन हे त्यांनी केलं. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा अहिल्यादेवी असतील, यांचं जे जलसंधारण आहे हे इतकं प्रभावी आहे की आजही आपण जलयुक्त शिवार सारखी योजना जेव्हा राबवतो त्यावेळी त्या योजनांची प्रेरणा त्या ठिकाणून आपल्याला मिळते. इतक्या मोठ्या उंच उंच गडांवर, दुर्गांवर पुरेल एवढं पाणी साठवणं, त्याचा योग्य साठा तयार करणं, पावसाचा थेंबन थेंब त्या ठिकाणी साठवला जाईल असा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. व्यवस्थापन शास्त्राचे धडे देखील आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्याकडनं घेता येतील. योग्य कामाला योग्य माणूस निवडणं ही त्यांची हातोटी होती. बारीक सारीक सूचना असतील, चोख अंमलबजावणी, स्वतः लक्ष देऊन या सगळ्या गोष्टी त्या करायच्या आणि मोहिमांचं काटेकोर नियोजन त्या स्वतः करायच्या. बंदुका आणि तोफांचे कारखाने त्यांनी सुरू केले आणि त्या कारखान्यांच्या माध्यमातून आधुनिक पद्धतीनं बंदुका आणि तोफा कशा तयार करता येतील याचा प्रयत्न त्यांनी त्या काळामध्ये केला. वेगवेगळ्या दूरदूरच्या प्रदेशामध्ये त्या शिबिरं लावायच्या आणि त्यातनं आपल्या मोहिमा पूर्ण करायच्या. खरं म्हणजे त्यांचं जे व्यवस्थापन होतं ते देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचं व्यवस्थापन होतं. आपल्याला माहिती आहे, जरा मागे गिरीश भाऊ, जागेवर येऊन गिरीश भाऊ इकडे बसून आम्हाला थोडं मार्गदर्शन करा. सन्मान्य मंत्री महोदयांनी जागेवर बसावं. त्याचं उत्तर याच्यावर नाही देता येत, टाकून दिलेलं असं म्हटलं. अध्यक्ष महोदय, धर्मो रक्षति रक्षिता आपण म्हणतो, याचं आपल्या कृतीतून काम कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. आपली संस्कृती ही भोगापेक्षा त्यागावर उभी आहे आणि त्याच त्यागपूर्ण पद्धतीने त्यांनी संस्कृती आणि धर्माचं रक्षण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे पंढरपूरच्या विठुरायावर प्रत्येकाची श्रद्धा आहे, पण तो काळ असा होता की आक्रमणाचा काळ होता, अनेक अडचणी होत्या. ज्यावेळी अहिल्यादेवींच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी नैवेद्याची सोय करणं देखील कठीण जात आहे, तर त्यांनी सांगितलं यापुढे ही नैवेद्याची सोय होळकर घराणं करेल. आणि त्यांनी त्या काळामध्ये या विठुरायाच्या नैवेद्याची सोय ही स्वतःकडे घेतली आणि अनेक वर्ष, अनेक शतकं ती त्या ठिकाणी चालली. खरं म्हणजे हे सगळं करत असताना त्यांच्या राज्यामध्ये कुठलाही भेदभाव आपल्याला पाहायला मिळत नाही. त्या आवश्यक असेल तेव्हा कठोर झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात, अन्यथा त्या मातेच्याच भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात. आणि या दोन्ही भूमिका अतिशय ज्याला आपण समर्थपणे म्हणतो अशा प्रकारे त्यांनी निभावलेल्या आहेत. खरं तर मल्हाररावांच्या निधनानंतर त्यांनी होळकरांची राजधानी इंदोरमधनं माहेश्वरमध्ये आणली. आणि आपल्यापैकी जे लोक महेश्वरला गेले असतील ते पाहू शकतात की ते आधुनिक पद्धतीनं त्यांनी ते शहर वसवलेलं आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत ज्याला म्हणतो आपण वास्तू आणि स्थापत्यशास्त्र याचा संगम करून त्या ठिकाणी त्यांनी ते शहर वसवलं. आणि जगभरातले चांगले कलावंत, जगभरातले चांगले आर्टिसन यांना तिथे आणलं जायचं, त्यांना तिथे संधी दिली जायची. देशभरातनं त्यांनी उत्तम विणकर हे माहेश्वरला आणले आणि वस्त्रोद्योगाला चालना दिली. आजही माहेश्वरची साडी ही जगप्रसिद्ध आहे.
त्याची निर्मिती ही अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये सुरू केली. जनसामान्यांची काळजी घेताना त्यांनी पशुपक्ष्यांकरताही जंगल, कुरण, पिण्याच्या पाण्याचे पाणवठे हे मोठ्या प्रमाणात तयार केले. अगदी मुंग्यांकरता साखर ठेवण्याची व गोड ठेवण्याची पद्धत देखील त्यांनी त्या काळामध्ये सुरू केली आणि पाण्यातल्या माशांकरताही खाद्य तयार करून त्यांना उपलब्ध करून द्यायचं, अशा प्रकारची संवेदनशीलता ही आपल्याला त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. त्या काळामध्ये अहिल्यादेवींनी हुंडाबंदी केली होती आणि हुंडा देणारा आणि घेणारा आणि मध्यस्थ अशा तिघांनाही त्या शिक्षा ठोठवत होत्या. त्यामुळे त्यांच्या या कृतीमुळे असा जरब निर्माण झाला होता की जवळपास हुंडा प्रथा ही त्या काळामध्ये बंद करण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि खेड्यापर्यंतही न्याय व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी नेली होती. मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे, महिलांनी सैनिकी शिक्षण घेतलं पाहिजे, अशा प्रकारे सबल आणि आत्मरक्षण करू शकणाऱ्या आणि आपल्या समाजाचं आणि देशाचं रक्षण करू शकणाऱ्या मुली आणि महिला या तयार करण्याचं काम त्यांनी केलं. आणि विशेषतः या ठिकाणी झाडे तोडण्याला बंदी असेल, मोठ्या प्रमाणात कुटीर उद्योग असतील, याची सुरुवात त्यांनी केली. खरं तर आपण बघितलं असेल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म आपल्याच महाराष्ट्रातल्या चोंडीमध्ये अतिशय सामान्य अशा कुटुंबामध्ये झाल्या, पण आपल्या कर्तृत्वाने जी अहिल्या होती ती अहिल्याबाई झाली, ती अहिल्यादेवी झाली, ती लोकमाता झाली आणि मग ती पुण्यश्लोक झाली. अशा प्रकारचा जीवन प्रवास हा त्यांचा अक्षरशः थक्क करणारा असा आहे. अहिल्यादेवींच्या राज्यात एका धनी व्यक्तीचं निधन झालं आणि त्या व्यक्तीला पत्नी होती, तिच्या पश्चात मुलं नव्हती. तर तिथल्या एका सरदाराने कुठले तरी नियम सांगून ती सगळी संपत्ती सरकार जमा केली, ती संपत्ती घेऊन टाकली. ही विधवा स्त्री अहिल्यादेवींकडे गेली. अहिल्यादेवीने तिचा सत्कार केला, तिला त्या ठिकाणी सन्मान दिला आणि फरमानच काढलं की पतीच्या संपत्तीवर पत्नीचा पूर्ण अधिकार असेल आणि ती संपत्ती कोणीही जप्त करू शकणार नाही. त्यामुळे आज आपण जे करतो, कायदे बनवतो, आपल्यालाही बरं वाटतं. मागच्या काळात आपण कायदा केला तर आपल्याला वाटलं की आपण किती सुधारणा केल्या, पण या सगळ्या सुधारणा अहिल्यादेवींच्या आपल्याला राज्यकारभारामध्ये पाहायला मिळतो. प्राणीप्रेम तर मी त्यांचं सांगितलंच, पण एक छोटीशी त्या संदर्भातलं एक कहाणी आहे की एकदा छोट्या होत्या अहिल्यादेवी आणि आपलं सौर सांगत होत्या. तर मल्हारराव त्यांना म्हणाले की तू नेम धरून दाखव. तर कशावर नेम धरायचा? मल्हाररावनी सांगितलं की ती समोर झाडावर बुलबुल दिसते, तिच्यावर नेम धर. त्यावर अहिल्यादेवी म्हणाल्या तुम्ही मला दुसरं काहीतरी सांगा. बुलबुल तर आपलं पाहणं आहे आणि त्या बुलबुलने आपलं काय वाकडं केलंय, आणि पाहुण्यांचा सन्मान करणं इतर होळकरांची जीवन पद्धती आहे. त्यामुळे तुम्ही ती मला देऊ नका, मला दुसरं काहीतरी सांगा ज्याच्यामध्ये जीव नाही, असा एखादा मला तुम्ही टार्गेट द्या, मी तुम्हाला माझा नेम काय आहे हे त्या ठिकाणी दाखवते. त्यामुळे अशा प्रकारे एक प्राण्यांच्या संदर्भात देखील त्यांची संवेदना होती. त्या अतिशय चाणाक्ष होत्या. त्या ठिकाणी लहान असताना, कारण आपल्याला माहिती आहे लहानपणीच लग्न झालं होतं, एकदा पेशवे आणि मल्हारराव हे वेश बदलून फिरत होते आणि रस्त्यामध्ये त्यांची भेट अहिल्यादेवींची झाली आणि मुद्दाम आता आपण बाबा यांना फसवावं किंवा अशा पद्धतीनं त्यांना पाणी मागितलं. अहिल्यादेवींनी विचारलं की तुम्ही कुठल्या गावचे पाहुणे? त्यावेळेस ते म्हणाले की नाही आम्ही व्यापारी आहोत. अहिल्यादेवी हसायला लागल्या. त्यांनी विचारलं का असताय? त्यावर त्यांनी सांगितलं बघा, व्यापारी जो असतो ना तो घोड्यावर कधीच इतका ताट बसत नाही आणि व्यापाऱ्याला कधीच झुपकेदार मिशा नसतात. तुम्ही जे कोणी असाल, तुम्ही सैनिक आहेत, तुम्ही लढवय्ये आहेत, त्यामुळे तुम्ही नेमके कोण आहेत हे सांगा, अशी चाणाक्ष नजर
त्या ठिकाणी अहिल्यादेवींची होती. खरं म्हणजे लोकमाता अहिल्यादेवी यांच्या अंगी जेवढे सद्गुण होते, आपल्या एका जीवनामध्ये त्यांनी जेवढं कार्य केलं, मला असं वाटतं की अनेक वेळा हा प्रश्न पडावा की एक व्यक्ती इतके सद्गुण घेऊन इतके कामं कशी करू शकतो. अशा प्रकारचा आपल्याला एक प्रश्न पडावा. धर्मपरायणता होती, परमार्थ भावना होती, राजकीय मुत्सद्दीपणा होता, धार्मिक सहिष्णुता होती, नम्रता होती, शक्ती वैभव होतं, चारित्र्य संपन्नता होती. प्रत्येक गोष्ट ही असू शकते ही त्यांच्या ठायी असलेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणूनच अतिशय कल्याणकारी अशा राज्याची निर्मिती ही अहिल्यादेवींनी केलेली आपल्याला सर्वांना पाहायला मिळते. अतिशय त्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की रूढी, प्रथा, परंपरा अनेक असायच्या, पण त्याच्याबद्दल त्यांची पाहण्याची दृष्टी काय होती. तर अहिल्यादेवी असं म्हणायच्या, ज्या रूढी अंधाराकडनं उजेडाकडे नेतात त्या रूढी आम्हाला मान्य आहेत, पण ज्या रूढी उजेडा करून अंधाराकडे नेतात त्या रूढींना आम्ही अंधश्रद्धा मानतो आणि अशा रूढी कधीच पाहिल्या जाऊ नयेत. अशा प्रकारे अहिल्याबाईंनी त्या काळामध्ये आपलं मत व्यक्त केलं होतं. आज मला असं वाटतं की हे मत आपल्याला सगळ्यांना अतिशय प्रेरणा देणारं अशा प्रकारचं मत आहे. त्यांची जी राजमुद्रा होती त्या राजमुद्रेवर त्यांनी श्री शंकर आज्ञावरून अशा प्रकारे छापलं होतं. म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, हे रयतेचं राज्य आहे, माझं राज्य नाही आहे, तसंच मी जे राज्य करते आहे ते आज्ञेवरनं करते, इदम न मम, हे माझं राज्य नाही आहे. अशा प्रकारचा भाव हा त्यांच्या त्या संपूर्ण प्रशासनातनं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर शस्त्रबलाने दुनिया जिंकणारे अनेक आहेत, पण शस्त्रबलाने आपलं त्या ठिकाणी महत्व प्रस्थापित केल्यानंतर प्रेमाने जग जिंकणाऱ्या अशा आपल्याला अहिल्यादेवी या ठिकाणी दिसतात. आणि विनोबा भावेंनी त्यांच्याबद्दल बोलताना हेच म्हटलेलं आहे की प्रेमाने व धर्मशक्तीने भारतातील सर्व प्रांतांना जिंकणारी अहिल्यादेवी ही एकमेव आहे, असं विनोबाजी म्हणायचे. समकालीन दृष्टिकोनातून जर आपण त्यांच्याकडे बघितलं तर काही महत्वाचे संदर्भ आहेत, ज्यामध्ये स्कॉटलंडची एक कवयित्री आहे त्या काळातली, जेना बेली, यांनी अहिल्यादेवींवर एक दीर्घ काव्य लिहिलं आणि त्यात त्यांच्या गुणांचं यथायोग्य वर्णन केलं. त्यातल्या 4 ओळी अशा आहेत: फॉर 30 years her reign of peace, the land in blessings did increase, and she was blessed by every tongue, by stern and gentle, old and young. अशा प्रकारे त्यांच्यावर हे महाकाव्य लिहिलं गेलं. सुप्रसिद्ध इतिहासकार आणि पॉलिटिकल जे जण होते हे सर जॉन माल्कम, त्या जॉन माल्कमनी लिहिलंय अहिल्यादेवी असामान्य स्त्री आहे. हे समकालीन लिहिलेलं आहे त्यांनी. अहिल्यादेवी ही असामान्य स्त्री आहे, दुराभिमानाचा त्यांना स्पर्शही नाही, धर्मपरायण असलेली ही स्त्री कमालीची सहनशील आहे. त्यांचे मन रूढीप्रिय असले तरी रूढींचा उपयोग जनकल्याणासाठी करून घेण्याची त्यांची हातोटी विलक्षण आहे. प्रत्येक क्षणाला सत्सद विवेक बुद्धीने कर्तव्य करणारे ते उच्च प्रतीचे असे त्यांचे जीवन आहे. त्यांच्या चारित्र्याचा विकास केवळ अद्वितीय असाच आहे. अशा प्रकारे या परदेशी इतिहासकाराने त्या काळामध्ये त्यांच्याबद्दल लिहिलं. एवढंच नाही तर व्हाईसरॉय लॉर्ड एलनबरो यांनी एका पत्रात म्हटलंय, अहिल्याबाई एक सर्वश्रेष्ठ मुत्सद्दी आणि आदर्श राज्यकर्त्या आहेत. अन्य धर्मियांचा द्वेष त्यांच्या ध्यानीमनी देखील नाही. एका महाराजाच्या स्वामिनी असूनही त्या तपस्विनीप्रमाणे अगदी साध्या राहतात. शुभ्र वस्त्रांखेरीज अन्य वस्त्र त्यांना त्याज्य आहेत. अशा प्रकारे प्रचंड दूरदृष्टी राबलेल्या अहिल्यादेवी त्या ठिकाणी होतात. मला असं वाटतं की आज आपण जो सक्षमीकरणाचं या ठिकाणी सातत्याने बोलतो, प्रयत्न करतो, त्याचं धोरण हे आपल्याला अहिल्यादेवींच्या कृतीतून
या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतं. महिलांच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक वाटचालीमध्ये हा जो काही आपल्याला एक आमच्या स्त्रियांचा देखील एक मोठा वाटा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे मला असं वाटतं की आता यावेळेच्या आपल्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा या ताराबाई भवाळकर होत्या की ज्यांनी ही जी लोकपरंपरा आहे त्या लोकपरंपरेला जिवंत ठेवण्याचं काम त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून केलं. आणि आज आपल्यालाही या गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मुख्य सचिव असो किंवा महाराष्ट्राच्या डीजी असो या देखील महिलाच आहेत. ही देखील एक मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण पाहतो देशामध्ये भारतीय नौदलामध्ये आता महिला वैमानिकांची तुकडी कार्यरत आहे. नौदलाच्या डार्नियर या विमानासाठी अनामिका राजू यांनी यशस्वी झेप घेतलेली आहे आणि भारतीय नौदलाच्या युद्धनौकेचे नेतृत्व करण्याची संधीही प्रेरणा देवस्थळी या आपल्याच एका महिला अधिकारीला त्या ठिकाणी मिळालेली आहे. खरं तर मला असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारे आपण जर बघितलं तर आज समाजाच्या सर्व क्षेत्रांमध्ये आमच्या महिला अग्रेसर आहे. आपल्याला याही गोष्टीचा अभिमान आहे की या भारताला पहिल्या राष्ट्रपती डॉक्टर प्रतिभाताई पाटील आपल्या महाराष्ट्राने दिल्या आणि आज महाराष्ट्रात या सर्वोच्च स्थानी एक आदिवासी महिला श्रीमती द्रौपदी मुर्मू बसलेल्या आहेत. मला असं वाटतं की हाही एक आपल्या सगळ्यांकरता अतिशय अभिमानाचा दिवस आहे. आज आपण जर बघितलं तर भारतीय संविधानाचे आपण अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय. पण संविधानाचं निर्माण करणाऱ्या मसुदा समितीत 296 पैकी 15 महिला सदस्य होत्या. त्यावेळेच्या मुंबई प्रांताच्या विधिमंडळ सदस्य म्हणून हंसाबेन मेहता यांनी त्या ठिकाणी काम केलं होतं. त्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून देखील त्यांना या ठिकाणी ओळखलं जातं. आज देशाच्या संसदेत 15व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी मीरा कुमारी आपल्याला पाहायला मिळाल्या. 16व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी सुमित्रा महाजनताई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या. आणि मला असं वाटतं की आता इंदिराजी तर आहेतच, मी आता लोकसभा अध्यक्षांचं बोलतोय. आणि यापुढे आता लोकसभेने मंजूर केलेलं असल्यामुळे 2029च्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आपल्याला महिलांचा टक्का वाढलेला दिसेल आणि मोठ्या प्रमाणात महिलांचं प्रतिनिधित्व हे कायदे मंडळात देखील आपल्याला पाहायला मिळेल. 35% 35 का ते 1/3 म्हणजे 1/3 542च्या खासदार आणि समजा जर संख्या वाढली तर तेवढीच संख्या करस्पॉन्डिंग वाढेल. महाराष्ट्रातल्या आज आपण बघितलं तर लोकसभेत आता एकूण 75 महिला सदस्य आहेत. त्यात महाराष्ट्रातल्या 7 आहेत. आणि आपण जर विधिमंडळ सदस्यांचा विचार केला तर गेल्या 67 वर्षात महाराष्ट्रामध्ये 461 महिला सदस्य या विधिमंडळात या ठिकाणी सदस्य म्हणून काम करतायत. आज आमच्या मंत्रिमंडळामध्येही आमच्या 2 भगिनी कॅबिनेट मिनिस्टर आहेत, 2 भगिनी राज्यमंत्री आहेत. अर्थात ही संख्या वाढायला हवी होती पण हळूहळू ती वाढेल अशा प्रकारचा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. खरं तर आजवर मंत्रिपदी राहिलेल्या आमच्या महिला भगिनींची संख्या ही 37 आहे आणि विधान परिषदेच्या सदस्यपदी आतापर्यंत 52 महिला भगिनींना संधी मिळालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या 15व्या विधानसभेत 21 महिला आमदार या ठिकाणी आहेत. त्यामुळे एकूणच मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात ही संख्या हळूहळू वाढणार आहे आणि पुढच्या वेळेस ती वाढणारच आहे. आज खरं म्हणजे वेगवेगळ्या योजना आपण राबवतोय, मी त्याच्यावर अधिक बोलणार नाही कारण अदितीताई आपल्या उत्तरामध्ये त्या संदर्भात बोलणार आहेत. पण लखपती दीदी असेल, द्रोण दीदी असेल, उमेद आपलं अभियान असेल, अशा अनेक अभियानातनं आपण
मोठ्या प्रमाणात महिलांचं सक्षमीकरण करायचा निर्णय घेतलेला आहे आणि याच्यात काय प्रगती आहे ही देखील अदितीताईंच्या भाषणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पण मला असं वाटतं की आपण जे ठरवलं आहे की या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी लखपती दिदी असल्या पाहिजेत. लखपती दिदीचा अर्थ असा आहे की ज्या आमच्या बहिणी 1 लाखाच्या वर वर्षाला पैसा कमवतात त्यांना आपण लखपती दिदी म्हणतो. म्हणजे हे वन टाइम नाही, दर वर्षाला 1 लाखाच्या वर ज्यांचं इन्कम आहे अशा 1 कोटी आपल्या बहिणी या लखपती दिदी झाल्या पाहिजेत. अशा प्रकारचा प्रयत्न हे आपण या ठिकाणी करतोय आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रासारखं राज्य ज्याचं या देशाच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोठं योगदान आहे, या महाराष्ट्रामध्ये महिलांना सुरक्षितता मिळाली पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे, कुठेही स्त्री पुरुष विषमता आपल्याला दिसेल अशी अवस्था येऊ नये. अशा सगळ्या गोष्टींकरता शासनाच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम आपण आखतो, ते करण्याचा प्रयत्न करतो. आज जाता जाता मला एवढंच म्हणावं असं वाटतं की कायद्याने अनेक गोष्टी बदलता येतात, पण एक गोष्ट कायद्याने बदलणं कठीण जातं किंवा त्याला कदाचित वेळ लागतो आणि ती गोष्ट म्हणजे एक प्रकारे जी काही लोकांची विचार करण्याची पद्धत असते, जे वागणं असतं, हे काही कायद्याने लगेच बदलता येत नाही. आणि दुर्दैवाने आज आपल्याला पाहायला मिळतं की ज्या प्रकारे आपल्या नवीन पिढीला, येणाऱ्या पिढीला स्त्रियांच्या प्रती सन्मान शिकवला पाहिजे, तो कदाचित शिकवण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो आणि म्हणूनच आपल्याला स्त्रियांच्या प्रती वाढते अपराध या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे कायदे तर कडक करूच या, पण त्याच सोबत ज्या प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी मानसिकता लोकांची बदलली आणि त्या मानसिकतेतून त्यांनी एक स्त्रियांकरता सुरक्षित राज्य हे तयार केलं, तीच मानसिकता आपल्याकडे कशी रुजवता येईल याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आणि या देशामध्ये पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यासारखी पुण्यात्मा आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली, याबद्दल खरोखर मी या महाराष्ट्राच्या मातीबद्दल या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि महाराष्ट्राचं सरकार आमच्या अदितीताई जे सांगणार आहेत ती प्रत्येक गोष्ट पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही, हा विश्वास मी महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना देतो. पुन्हा एकदा मी महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. सरोजताई अहिरे. अध्यक्ष महोदय, ज्या वेब सिरीजच्या बद्दल मी बोलत होते त्यावर अनेक विध्वंसक, अश्लील व अमानवीय असं चित्रीकरण दाखवले जातं. याच्यावर कुठेतरी बंधन घालण्याची ही काळाची गरज आहे आणि त्याच बाबतीत सरकारने चोख पाऊल उचलावेत. त्याचबरोबर काही OTT ऍप्स या मोफत आहेत, ज्याच्यावर जास्त करून प्रौढांसाठीच्या आशयाचं लैंगिक प्रदर्शन केलं जातं आणि त्यामुळे ज्यात लहान वयातील मुलांना चुकीच्या सवयी लावण्याचं काम या ऍप्सच्या माध्यमातून केलं जातं. सोशल मीडियावरील वाह्यात सामग्री काही प्रमाणात रोखण्यासाठी ज्या काही डिफॉल्ट सेटिंग्स आहेत या ऍप्सच्या त्या नन करण्यात याव्या, म्हणजे जेणेकरून या ऍप्सचा वापर हा लहानग्या कोमल मनांवर वाईट पद्धतीने होणार नाही. त्याचबरोबर याबद्दल पालकांना स्कूलच्या ओपन हाऊसमध्ये किंवा पालकवर्ग बैठकीमध्ये वेळोवेळी देण्यात यावी आणि सेन्सिटिव्ह कॉन्टेंट जो आहे त्या सेटिंगसाठी बदलून हा डिफॉल्ट ऑपरेशन असावा आणि या वाईट प्रवृत्तींपासून आपल्या युवा पिढीला वाचवावं आणि ते कुठेतरी ह्या गोष्टी सरकारच्या हातात आहे, त्याच्यामुळे सरकारने या बाबतीत पाऊल उचलावं एवढी मी एक महिला म्हणून विनंती करते.
त्याचबरोबर ड्रग्सचा विषय आहे की ड्रग्सच्या बाबतीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये शिंदे येथे एमडी बनवणारी जी काही कंपनी होती ती उद्ध्वस्त केली गेली, पण आजही मोठ्या प्रमाणात एमडीचा खप हा विविध ठिकाणी होतो आहे. मी माझा वैयक्तिक अनुभव सांगते की मी एकदा गाडीमध्ये उभी होती आणि माझ्या गाडीच्या मागे एक टू व्हीलर होती. त्या टू व्हीलरवर दोघं नवरा बायको काहीतरी पुड्या बिड्या, एक गाडी यायची, थांबायची, खिशात हात घालायचे, गाडीच्या डिक्कीत हात घालायचे आणि ती वस्तू दिली जायची. परंतु मी जेव्हा पोलिसांना फोन केला मला संशय आला की प्रत्येक गाडी ह्याच इथे येऊनच कशी थांबते आहे, आणि म्हणून मी पोलिसांना डीसीपींना फोन केला. पण दुर्दैव म्हणावं की काय मला माहित नाही, एक विधानसभा सदस्य म्हणून मला हा वैयक्तिक आलेला अनुभव आहे आणि तो मी जिल्हा नियोजनच्या आमच्या बैठकीमध्ये सुद्धा सांगितला होता की 10-1 मिनिटाने त्या महिलेच्या आणि त्या पुरुषाच्या, जे हस्बंड वाईफ होते और कोण होते मला माहिती नाही, त्यांना फोन आला. म्हणजे महिलेने पण फोन उचलला, तिने घाईघाई काहीतरी त्या पुरुषाला सांगितलं, त्याला पण इमिडिएट फोन आला. हे सगळं मी माझ्या गाडीच्या काचेतून बघत होते. तो फोन आल्यानंतर घाईघाई त्यांनी सगळं आवरलं आणि निघून गेले. म्हणजे कुठेतरी पोलीस यंत्रणा ह्या गोष्टींना खतपाणी घालते आहे का? कारण डीसीपी लेवलच्या अधिकाऱ्याला जेव्हा फोन केल्यानंतर इमिडिएट 10 मिनिटातच त्या महिलेला आणि त्या पुरुषाला जेव्हा फोन येतो आहे आणि ते सगळं बाडबिस्तरा त्यांचा आवरून पटकन ऍक्टिवा व्हाईट कलरची गाडी होती ती घेऊन निघून जाते आहे. आणि पोलिसांना त्यानंतर ते सापडलं नाही. 1-2 महिना मी फॉलोअप घेतला, काय झालं, पण पुढे काहीच नाही. अनेक प्रकारच्या अशा घटना आहेत. कुठेतरी पोलीस यंत्रणांना ऍक्टिव्ह होण्याची ही गरज आहे. आणि ड्रग्स हे सहजासहजी येत नसतात. हे सगळं बॅरियर्स, सगळ्या बॅरिकेड्स तोडून, बॅरिकेड्स म्हणजे फिजिकल नाही पण ज्या काही मर्यादा आहेत ते सगळं तोडून जेव्हा युवा पिढीच्या हातात येत आहे तर कुठेतरी याला बंधन घालण्याचं काम, कारण ही युवा पिढीलाही कळत नाहीये की ड्रग्स पिल्यानंतर कोयते काढणं, वार करणं आणि 17-18 याच्या पलीकडे मुलंही नाहीत, 17-18 वयोगटातली मुलं आहेत, महिलांवर अत्याचार करणं, लहान मुली सुद्धा त्यांना दिसत नाही. आणि अशा पद्धतीचा अंधकारभार जर असेल तर मला असं वाटतं की महिला किती सुरक्षित राहतील. आपण खूप छान पद्धतीने महिलांचा गौरव करता आहात, परंतु त्यांच्या सुरक्षिततेकडे या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, या टेक्निकल बाबी ज्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावर सरकारने गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं, काम करावं, एवढीच मी नम्रतेची विनंती करते. आणि महाराष्ट्रातल्या त्या तमाम माझ्या महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या 8 मार्चच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि अध्यक्ष आपल्याला एक विनंती करते ह्याच 8 मार्चच्या निमित्ताने की जसं 8 मार्चला आपण आम्हाला बोलण्याची संधी देतात तसं सर्व महिलांना आपण जास्तीत जास्त संधी द्यावी. कारण 24 आणि 288 - 24 केला तर आम्ही कुठेतरी, मला असं वाटतं 1/3 पण भरत नाही. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संधी महिलांना देऊन 8 मार्च पुरता आम्हाला बांधून न ठेवता 12 महिने काम करण्याची संधी द्यावी, एवढी विनंती करते. थांबते. धन्यवाद. ठीक. बरं, आता 5:54 झालेली आहेत. आपण हा प्रस्ताव नाही ऑनलाईन नाही, आपण संपवायचा आज. त्यामुळे आपण 7 वाजेपर्यंत हा प्रस्ताव वरती चर्चा घेऊ आणि उत्तरही घेऊ. त्यामुळे मला वाटतं मंत्री महोदयांना उत्तर द्यायला किती 20 मिनिटं की जास्त किती पाहिजे? 15 ते 20 मिनिटं. म्हणजे 1 मिनिट आपण साधारण सभागृहाची वेळ ही कामकाज संपेपर्यंत वाढवणार आहोत. आपण 7 वाजेपर्यंत चर्चा चालवू. 7 ते 7:15 आपण रिप्लाय घेऊ. आणि बघा, शुक्रवारचा दिवस हा खरं अशासकीय कामकाजासाठी असतो. अलीकडच्या काळात फार कमी अशासकीय कामकाज होताना आपण सर्वांनीच बघितलेलं. त्याची कारणं अनेक असतील, परंतु आज कुठच्या ना कुठच्या प्रकारे आपल्याला थोडंफार होईना हे अशासकीय कामकाज घ्यायचं आहे. त्यामुळे 7:15 वाजता मी अशासकीय ठराव घेणार आहे. चला बोला, कोणाचं नाव आहे? कोणाचं आहे ना? कुठे? चला, सुजय चव्हाण देतो.
देतो. त्यांचं नाव अध्यक्ष पुकारलं, त्यांचं महोदय. झालं की तुम्हाला देतो. जागतिक महिला दिन निमित्त मी सगळ्या काय महिलांना आता ते कन्फ्युज व्हायला होतं इथे, एवढं तर शुभेच्छा. समजत नाही ना. जागतिक महिला दिन निमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देते. मला इथे बोलण्याची संधी दिली, मी त्याच्याबद्दल आभारी आहे आपले. मला एकच गोष्टी मांडायची आहे इकडे की महिला म्हणून आम्ही रोज आपलं स्वतःचे अस्तित्व साजरे करतो. महिला झाल्याचा आम्हाला गर्व आहे आणि सगळेच गोष्टी चांगल्या आहेत. या सभागृहात बसलेले सगळेच आहेत जे त्यांच्या आईकडनं प्रेरणा घेतात. तिथे शपथ घेताना सुद्धा आपण आपल्या आईचं नाव घेऊन शपथ घेतो. तर आई ही मोठी प्रेरणादायी व्यक्ती आपल्या आयुष्यात असते. आपल्याला प्रेरणा घेण्यासाठी खूप काही असे महिला आहेत ज्यांच्यावर मी इथे बोलायचं विनंती करेन. आपल्या सर्वांची मी विनंती इकडे करेन की आज ज्याप्रमाणे आपण या सभागृहात आणि विधिमंडळाच्या परिसरात अनेक महापुरुषांच्या प्रतिमा उभारल्या आहेत, त्याचप्रमाणे इतिहासमध्ये आपले महान कार्याने ओळख निर्माण करणारे महिलांसुद्धा प्रतिमा उभारले पाहिजे अशी मी इकडे सभागृहात विनंती करेल. इकडे बघितलं गेलं तर महान पुरुषांचे आपल्याला चित्र दिसले जातात, पण आपल्याकडे एकही महिलांचं इथे चित्र नाहीये. त्यामुळे सभागृहाला मी विनंती करेल की इकडे एक महिलाचं चित्र नक्कीच द्यायला पाहिजे, कारण त्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा सुद्धा भेटेल. त्यांचे आशीर्वाद आपल्या या सभागृहाला नेहमी राहतील. त्यामुळे एक महिलाचं चित्र, त्यातल्या त्यात राजमाता जिजाबाई असतील, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असतील, राणी लक्ष्मीबाई असतील, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले असतील, अशा अनेक महिला आहेत ज्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा मिळते. त्यामुळे मी या सभागृहाला विनंती करेल की इकडे एक चित्र किंवा सभागृहाच्या परिसरात एक महिला त्यांचं तरी काहीतरी योगदान जे ज्यांनी करून गेलेले आहेत त्यांचं इकडे काहीतरी मांडलं पाहिजे. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी आभार मानते. माझ्या मतदारसंघातले खूप लोकांना माझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि महिला म्हणून मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करायचे पूर्ण प्रयत्न करेल. धन्यवाद. महिला दिनाच्या उद्याच्या महिला दिनाच्या आजच शुभेच्छा मानते. हा जो दिवस आहे महिला दिनाचा, हा महिलांच्या सन्मानाचा आहे, त्यांच्या गौरवाचा आहे, त्यांच्या स्वाभिमानाचा आहे आणि त्यांच्यातील स्त्री शक्ती जाणवण्याचा आहे. आता मी एक कविता सांगते. स्त्री शक्तीनं अंतराळ कवेत घेतला, स्त्री शक्तीनं सुजाण समाज घडविला, स्त्री शक्तीनं सुरुवात नव्या जीवनाला, स्त्री शक्तीनं अवघा संसार व्यापिला. आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक महिला रत्न झालेले आहेत. सगळ्यांनाच माहित आहे राजमाता जिजाऊ ज्यांनी शिवबा घडवला, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले ज्यांनी शिक्षणाची मशाल पेटवली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ज्यांनी सुशासनाचा आदर्श घडविला, आपल्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ज्यांनी नेतृत्व शिकवलं. अशा बऱ्याच महिला आहेत. आपण अजूनही नावं घेऊ शकतो. तारा राणी आहेत, माता रमाई आहे, आपल्या सावित्रीबाई नंतर उषाताई मेहता आहेत. अशा बऱ्याच स्त्रिया आहेत ज्या इथे होऊन गेलेल्या आहेत आणि त्यांचा आदर्श आपल्या पुढे आहे. पण ह्या आपण महिलांची नावं घेताना आपण 3 महापुरुषांची पण नावं घ्यायला पाहिजेत. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी परस्त्रीला माते समान मांडलं. नंतर क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, मतदानामध्ये स्त्रियांना समान अधिकार दिला. स्त्रियांच्या मातृत्वाचा सन्मान केला. म्हणजे त्यांनी आपल्याला प्रसूती रजा, भरपगारी प्रसूती रजा मंजूर केली. ह्या ज्या सगळे महापुरुष आहेत त्यांनी स्त्रियांचं महत्व जाणलं, त्यांना स्त्रियांना समानता दिली. पण आताच्या आपण बघितलं तर समानता मिळते आहे का आपल्याला? हा एकच दिवस आपण साजरा करतो असं महिला दिन म्हणून. आम्हाला महिलांना किती बोलायला मिळतं हे प्रत्येक जण सांगेल. आम्ही 288 पैकी 22 महिला आहोत. 21 तिकडे आहे आणि मी एक इकडे आहे. पण आम्हाला बोलायला संधी मिळत नाही. माझी ह्या निमित्ताने एवढीच विनंती आहे की आम्हाला प्रथम ओपनिंग बॅट्समन म्हणून आम्हाला सुरुवात करून द्यावी, म्हणजे आम्ही आमचे मतं व्यक्त करू. कारण आम्हाला सगळ्यांना 6, 7, 8 वाजता आमचा नंबर येतो. नंतर जो आपल्या महाराष्ट्रामध्ये जो महत्वाचा मुद्दा चालला आहे सुरक्षेचा, जो खूप ऐरणीवर आहे, खूप महत्वाचा आहे. जर आपण बघितलं तर देशामध्ये ह्या आपल्या राज्याचा महिला अत्याचारामध्ये पहिला नंबर लागतो. आपण पुरोगामी राष्ट्र म्हणतो आपलं राज्य आहे, पण हा आपण मागे चाललो आहोत असं मला वाटतं. महिला हे समाजाचा आरसा आहे. महिलांचा आदर, सन्मान आणि सुरक्षा हे सरकारचं नैतिक कर्तव्य आहे आणि हे नैतिक कर्तव्य कुठेतरी चुकतं आहे असं मला वाटतं. जर आपण बघितलं तर आपल्या
हे खात्यामधले शासनामधले जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी असं बोललंय की जेव्हा स्वारगेटची घटना घडली तेव्हा असं म्हटलं की त्या महिलेने आवाज का केला नाही. जेव्हा एखाद्या स्त्रीवर बलात्कार होतो किंवा जबरदस्ती होते तेव्हा तिची मानसिकता काय आहे ही ती स्त्री समजू शकते, ती काही परिस्थिती काय आहे ती स्त्री समजू शकते. आता जर आपण घटना बघितल्या तर एवढ्या स्त्रियांना एवढं विकृत केलं जातं, त्यांचे डोळे फोडले जातात, त्यांचे पाय वाकडे केले जातात. त्यामुळे त्या स्त्रीला अशी वाटलं की माझ्या जीवाची भीती आहे म्हणून ती ओरडली नाही. तर ह्या गोष्टीचा त्याचा वापर वेगळ्या पद्धतीने केला. आम्हाला अपेक्षा आहे की ही जर जो आरोपी आहे त्याच्या वकिलाने असं बोललं तर आम्हाला काही वाईट वाटणार नाही, पण आपल्या शासनामधल्या एखाद्या मंत्र्यांनी हे बोलणं अशोभनीय आहे, असंवेदनीय आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. नंतर आपण बघितलं सुरक्षेचा अजून प्रश्न बघितला तर आपण केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसेंचं बघितलं. त्यांच्या मुलीला छेडलं गेलं, तिच्या बरोबर पोलीस होते, व्हिडिओ काढण्यात आला आणि ते जे व्यक्ती होते ते सुद्धा आपल्या सरकारमधले दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते होते. त्यांच्यावर 4 दिवस कार्यवाही झाली नाही. त्यामुळे त्या मातेला केंद्रीय मंत्री जी आहे माता आहे तिला जावं लागलं तिकडे पोलीस स्टेशनमध्ये आणि न्याय मागावं लागला. जर केंद्रीय मंत्र्यांची ही हालत असेल तर सामान्य जनतेची काय हालत आहे तुम्ही विचार करू शकता. कोण त्यांना न्याय देणार. दुसरं आपल्या इकडे जयकुमार गोरे साहेब आहेत, आपले मंत्री आहेत, त्यांनी एका स्त्रीला डंगना फोटो पाठवले. किती योग्य आहे किती अयोग्य आहे मी सांगण्याची गरज नाहीये. ह्या ज्या गोष्टी आहेत या महिलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे महिलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. मला एवढंच सांगायचं. तुम्ही बसलात तर बसा तुम्ही पहिली. ठीक आहे, 1 मिनिट. त्या नवीन सदस्य आहेत त्यांना नियम सांगू देत ना, असं काय करता. तुम्हाला आता 3 टर्म झाल्या. ताई हे बघा, एखादा सदस्य त्यांचं नाव घेऊन तुम्हाला जर आरोपार्थ काय बोलायचं असेल तर तुम्ही पहिलीच नियम 35 ची नोटीस द्यायला पाहिजे. ती मी मान्य केली तर तुम्हाला नाव घेऊन बोलता येईल. त्यामुळे सध्या स्थितीत मी हे रेकॉर्डरनं काढतोय. आपण यापुढे जर एखाद्या सदस्याविषयी वक्तव्य करणार असाल तर 35 ची नोटीस घ्या, मग मी परवानगी द्यायची की नाही ठरवेन. आपण जर बघितलं तर महिला या कुठेच सुरक्षित नाही. मला हे सांगायचं, शाळेमध्ये असो, महाविद्यालयात असो, वसतिगृहामध्ये असो, बसमध्ये असो, रेल्वे स्टेशनवर असो, पर्यटन स्थळावर असो, जिथे कुठे आहे तिथे सुरक्षेचा मुद्दा हा सगळ्यांना आहे. मलाही मुलगी आहे, तुम्हालाही मुलगी आहे, प्रत्येकाच्या बहिणी आहेत, आई आहेत. प्रत्येकाला सुरक्षेची गरज आहे. आपली मुलगी जर रात्री गेली तर प्रत्येकाला भीती वाटते. इथे बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपली मुलगी कधी येते. आपण 10 वेळा फोन करतो कारण आपल्याला स्वतःला सुरक्षेची खात्री नाही आणि ही सुरक्षितता मिळावी एवढीच माझी अपेक्षा आहे. सरकार कोणाचं आहे हे महत्वाचं नाहीये, तर सुरक्षितता मिळवणं हे महत्वाचं आहे माझ्या दृष्टीने, त्यासाठी मी बोलते. नंतर आपण जेव्हा स्त्रीची पूजा करतो, नवदुर्गा आपण मानतो, स्त्रीची पूजा करतो. आता मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं की आपण माता म्हणतो, नदीला माता म्हणतो, आपल्या जन्मभूमीला माता म्हणतो. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा ही प्रतिकात्मक पूजा असते. म्हणजे आपल्या मुलांना हे शिकवलं गेलं पाहिजे की ही आपण फक्त देवीची पूजा करत नाही, का स्त्रीची पूजा करणं सुद्धा इथे अपेक्षित आहे. ह्या प्रतिकात्मक पूजेतून एवढं शिकावं की प्रत्येक स्त्रीला सन्मान दिला पाहिजे. तुम्ही प्रत्येक स्त्रीला माता समजलं पाहिजे, बहीण समजलं पाहिजे आणि तशी तुम्ही तिला वागणूक दिली पाहिजे, एवढीच मी अपेक्षा करते. आणि त्यासाठी आपण काय करू शकतो, मला असं वाटतं की जो आपला शक्ती कायदा आहे तो आपण अंमलात आणायला हवा. नंतर गुन्हेगारी जी वाढत आहे त्या गुन्हेगारीसाठी आळा घालण्यासाठी काही विशिष्ट वेगळे कायदे राज्यासाठी करावे. कायदे कठोर करावे. पोलिसांना त्यांना ताकद द्यावी. आपल्याला माहिती आहे की छत्रपती महाराज जेव्हा कोणत्या स्त्रीवर कोणी हात टाकला तर त्यांच्या राज्यामध्ये चौरंग करण्याची पद्धत होती. म्हणजे 2 हात आणि 2 पाय दोन्ही सुद्धा कापण्याची पद्धत होती. म्हणजे एवढे शिक्षा त्यांच्याकडे कठोर व्हायची. म्हणजे आपल्याकडे कठोर शिक्षा होणं खूप आवश्यक आहे. आता आपणच मगाशीच आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्मशताब्दी वर्ष साजरा करतो आहे. त्यांनी सुद्धा असं त्यांच्या कठोर शासन, जिथे गरज होती तिथे त्यांनी कठोर शासन केलं आणि त्याचीच गरज, काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी सांगितलं की महिला सबळ केल्या. आज तेहीच आहे की शाळेमध्ये मुलींना आपल्याला सेल्फ डिफेन्सचे एक क्लासेस लावावे किंवा सेल्फ डिफेन्सचं शिक्षण एक्स्ट्रा देण्यात यावं, ज्यामुळे महिला ह्या सबळ होतील. नंतर आता सक्षमीकरण, जेव्हा शैक्षणिक, आर्थिक, राजकीय, सामाजिक जेव्हा समान संधीमध्ये त्याला सक्षमीकरण म्हटलं जातं. आपण शैक्षणिक क्षेत्रात बघितलं तर आपण कोणत्याही घरात बघितलं, एखाद्या सर्वसामान्य घरामध्ये तर असं होतं
की जेव्हा दोन मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा असेल, तेव्हा जेव्हा शिक्षणाची वेळ ते परिस्थिती गरिबीची असेल तेव्हा प्रेफरन्स हा मुलाला दिला जातो, मुलीला नाही. तर ही परिस्थिती निर्माण होते. तर आपण जेव्हा म्हणतो शिकली पाहिजे आणि आज जर सांगितलं की 100% आपण अनुदान देतोय, 100%ची फी माफ केली आहे, तेव्हा ज्या सीबीएसई शाळा आहेत, आयसीएसई शाळा आहेत, आयजी बोर्ड आहेत, या शाळेमध्ये सुद्धा आपण त्यांना 100% सवलत द्यावी, कारण त्यांनी सुद्धा चांगल्या शाळेत शिकणं आपल्याला गरज आहे. नंतर आपण सगळ्या गोष्टी बोलतो, पण शाळेमध्ये आपण स्वच्छता, साध्या शाळेमध्ये सुद्धा बघितलं तर स्वच्छतेचा अभाव असतो. शिक्षण आपण देतो पण तिथे स्वच्छता पण मेंटेन करणं, पाण्याची सोय देणं खूप महत्वाचं आहे. मुलींना सॅनिटरी जे सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन आहे, सॅनिटरी पॅड डिस्पोजल मशीन आहे, ह्या बेसिक ज्या सुविधा आहेत, मूलभूत गरजा त्यांच्या पूर्ण व्हाव्यात अशा मला अपेक्षा करते. मला असं वाटतं त्यांना व्हाव्या तिकडे. नंतर आपण म्हणतो असं की आर्थिक सक्षमता म्हटलं तर पैशाचा स्वयं हे आणता येत नाही. त्यामुळे स्त्रीला आत्मनिर्भर करण्यासाठी पैशाचं काहीतरी उत्पन्न करण्यासाठी काहीतरी मार्ग असावा. त्यासाठी आपण बचत गट चालू केलेत. पण हे बचत गट जर मी आता हे महालक्ष्मी सरस होता, आपण बघितलं हे एक्झिबिशन वर्षातून 4-5 वेळा लागतात, जास्त वेळ लागत आहे. त्यामुळे त्यांना उत्पन्न निर्माण करण्याचा त्यांना मार्ग दिसत नाही. त्यामुळे आपण एक कायमची बाजारपेठ करावी. ज्या महिला उद्योजक आहेत त्यांना व्यापारासाठी जे कर्ज लागणार आहे ते आपण व्याजरहित द्यावं. नंतर पिंक ज्या ई रिक्षा आहेत त्यासाठी अनुदान द्यावं. हे आपल्या अर्थसंकल्पीय भाषेत अजितदादा पवारांनी ऑलरेडी सांगितलंय, तर ते व्हावं अशी मी अपेक्षा करते. नंतर आपल्या मंत्रालयामध्ये टेंडर निघतं, त्याच्यामध्ये महिला उद्योजकांना चान्स द्यावा, प्रथमतः त्यांना देण्यात यावं अशी मी अपेक्षा करते. नंतर लाडकी बहीण योजना आपण सगळ्यांनी दिलेली आहे, 2100 करावं ही मी कालही मागणी केलेली आहे ताईंना. पण जे ताई म्हणाला की 5 वर्ष लागतील, 5 वर्षात आम्ही देऊ, तर ते लवकरात लवकर द्यावं अशी मी अपेक्षा करते त्यांच्याकडून. आणि मला अजून एक सांगावं असं की संजय गांधी निराधार योजना जी आहे, जी आपण 60 वर्षाच्या पुढच्या महिलांना देतो, त्यांना लाडकी बहिणा योजना लागू होत नाही. त्याच्यासाठी बऱ्याच अटी ह्या आहे, खूप नियम जाचक आहेत. ताईंनी आता सांगितलं की त्यांचं जे आपण उत्पन्नाचा दाखला देतो, उत्पन्न पण जास्त हे होतं, कमी करायला पाहिजे. तसंच जी 15 वर्षाची जी तुम्ही राहण्याची ती हे मागतात त्यांचं, ते सुद्धा कमी करायला पाहिजे. त्यांच्यामध्ये मुलगा असेल तर ती मिळत नाही योजना, ते सुद्धा त्या सुद्धा अटी टाकल्या नाही पाहिजेत. ज्या व्यक्तींना, ज्या स्त्रियांना खरंच गरज आहे, त्यांना खरंच कोणी सांभाळत नाही, त्या स्त्रियांना हे मिळणं आवश्यक आहे असं मला वाटतं. नंतर जे आपल्याकडे 33% राजीव गांधींनी 33% जे आरक्षण केलं होतं स्वराज्य संस्थेमध्ये, नंतर ते सोनिया गांधींनी 50% केलं. ह्या ज्या आरक्षण आहे हे आता नारी बंधन अभिनंदन ह्या योजनेअंतर्गत लोकसभा आणि विधानसभेला लागलंय. 2024 इलेक्शनला ते लागलं असतं तर बरं झालं असतं, कारण मी जेव्हा उभी राहिली इलेक्शनला तेव्हा माझ्या विरोधात सगळे पुरुष होते, मी स्त्री म्हणून एकटीच होती. पण तरी मी धारावीच्या जनतेचे अभिनंदन करते, आभार मानते की त्यांनी मला निवडून दिलं, कारण त्यांना आमच्यामध्ये त्या कॅपॅसिटी वाटतात. महिला सुद्धा सक्षम आहेत, पण त्यांना आधार देणं हे सरकारचं कर्तव्य असं मला वाटतं. नंतर आपण आहाराचा विचार करायला पाहिजे की महिला, आपण म्हणतो की कुपोषण वाढतं, तर महिलांना सुरुवातीपासूनच घरामध्ये वेगळी वागणूक मिळते, तर त्यांचा जर लहानपणापासूनच त्यांना आहार चांगला मिळाला तर ह्या कुपोषणाच्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा कमी होणार आहेत. अॅनिमिया जसं आपण म्हटलं त्या ह्यासाठी बऱ्याच त्यांना आहार चांगला देणं आवश्यक आहे. 2 मिनिट. मुख्यमंत्र्यांनी आताच बोललं की महाराष्ट्र पुढे जात आहे, पण मला काही गोष्टी पुढे जात आहे हे सांगणं दुःखद वाटतंय. बलात्काराच्या केसेमध्ये 6.2 महाराष्ट्र पुढे जात आहेत. महिलांच्या अत्याचारातील गुन्ह्यामध्ये 4.5% महाराष्ट्र पुढे जात आहे. महिलांच्या अपहरणामध्ये 9,698 संख्या आहे. आणि महिला मिसिंगमध्ये 64,000 प्रतिवर्ष, ह्या 22-23चा जो डाटा आहे त्याच्यानुसार आहे. म्हणजे हा आपला महाराष्ट्र ह्या बाबतीत पुढे जायला नको हीच मी अपेक्षा करते. आणि मला एवढं सांगायचंय पुढे की आता आयजीचं युग येणार आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं, त्याच्यामध्ये महिलांना बराच त्रास होऊ शकतो. तर त्यासाठी काही तुम्ही कडक कारवाई करू शकता किंवा कडक नियम करू शकता तर नक्की करा, मी एवढीच अपेक्षा करते. मी एवढंच शेवटी एकच वाक्य सर, स्त्री ही क्षणाची पत्नी आहे आणि अनंत काळाची माता आहे. प्रत्येक स्त्रीला माता समजा, बहिणी समजा आणि मुलगी समजा आणि तिच्याशी सुरक्षेने वागा. एवढं. धन्यवाद. महोदय, महिला दिनानिमित्त बोलत असताना सभागृह खाली आहे याची खंत
आम्हाला इथे उपस्थित असलेल्या सर्व महिलांना या ठिकाणी वाटते आहे. 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून आपण साजरा केला जातो. प्रतिकूल परिस्थितीची ढाल करून कर्तृत्वाच्या लेखणीने इतिहासाची पाने स्वर्ण अक्षराने व्यापून टाकणाऱ्या राजमाता जिजाऊ सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, रमाबाई आंबेडकर यांना सर्वप्रथम या ठिकाणी वंदन करते. जागतिक महिला दिनाच्या मी माझ्या सर्व माता भगिनींना शुभेच्छा देत असताना महिलांच्या सुरक्षतेसाठी, स्त्री पुरुष समानतेसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आमच्या सर्व माता भगिनींचा आवाज म्हणून आम्ही सर्व महिला सदस्य या ठिकाणी सभागृहात आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात देश पातळीवर महिला सक्षमीकरणासाठी मोठे प्रयत्न केले जात आहेत. महिलांमध्ये सामर्थ्य निर्माण व्हावे व केंद्र आणि राज्य सरकारचा हा प्रयत्न आहे. याचे जिवंत उदाहरण म्हणून आपण मागील 10 वर्षात जर बघितले तर जो अधिकार माता भगिनींना 70 वर्षात मिळू शकला नाही, तो या 10 वर्षामध्ये केंद्र आणि राज्याच्या व्यवस्थेमध्ये महिलांना सरकारने जो सहभाग दिला व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी देऊन प्रवाहात आणले, यातून आपला देश व देशातील महिला निश्चितच सक्षम होत असल्याची प्रचिती येते. मागील 10 वर्षामध्ये आपण जर शासन व्यवस्थेमध्ये बारकाईने बघितले तर आमूलाग्र असा बदल त्या ठिकाणी दिसून येतो. भारत हा देश जागतिक पातळीवर लवकरच 3री महाशक्ती म्हणून वाटचाल करत असताना देशाच्या या उन्नतीमध्ये आम्हा महिलांचा मोठा वाटा आहे, हे आम्ही स्वाभिमानाने या ठिकाणी सांगू शकतो. मी या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांचे मनापासून आभार व्यक्त करते, कारण 2024 पूर्वी आमच्या माता भगिनींचे साधे बचत खाते सुद्धा कुठल्याही बँकेमध्ये नसताना, परंतु जनधन योजनेसारख्या योजनेच्या माध्यमातून महिला भगिनींना त्यांच्या हक्काचे मानधन खाते उघडण्याची संधी केंद्र सरकारने या ठिकाणी दिली. महिलांना व्यवसाय करता यावा यासाठी बचत गटांना सरकारच्या माध्यमातून चालना देण्यात आली. सरकारने बचत गटासाठी सहज उपलब्ध होणाऱ्या कर्जाची उभारणी करून महिलांना बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक, सामाजिक व कौटुंबिक आधार देण्याचे काम या ठिकाणी केले. आज आमच्या ग्रामीण भागातील माता भगिनी बचत गटाच्या माध्यमातून स्वबळावर उद्योग व्यवसायाकडे यशस्वी वाटचाल या ठिकाणी करत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आज महिलांसाठी अनेक योजना राबवण्यात येत आहे. या राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी लागू केली. याचा आम्हाला सार्थ अभिमान या ठिकाणी आहे. 1,500 रुपयाची किंमत काय असते याची जाणीव कुटुंब चालवणाऱ्या गृहिणीलाच माहिती असते आणि म्हणूनच पायी वाचवून आमच्या महिला भगिनी कुटुंबाची आर्थिक व्यवस्था सांभाळतात. याचप्रमाणे राज्य सरकारच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या योजनांपैकी बसच्या प्रवासात असलेली सवलत, साक्षरता येणाऱ्या योजनेपेक्षा साक्षरता वाढवण्यासाठी मुलींना मोफत दिले जाणारे शिक्षण, मोफत दिले जाणारे उच्च शिक्षण, माझी लाडकी बहीण योजना, उज्ज्वला गॅस योजना, तसेच कर रचनेमध्ये येणारी विशेष सवलत, यातून केंद्र व राज्य सरकारचे विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करते. एक काळ होता की महिलांना मतदानाचा अधिकार नसायचा, परंतु आज राजकीय क्षेत्रात सरकारने 33% आरक्षण घोषित केले आहे. हे सरकारने केलेले नारी शक्तीचा सन्मानच या ठिकाणी म्हणावा लागेल. या महिला दिनाच्या माझ्या महिला भगिनींच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनाला काही उपाययोजना आखाव्या लागणार आहेत, जेणेकरून त्यांचे संरक्षण होईल, अत्याचार थांबेल, मुलींमध्ये साक्षरतेचे प्रमाण वाढावे लागणार आहे. शासनाने अजून प्रयत्न करण्याची या ठिकाणी गरज आहे. त्याचप्रमाणे 2012 पासून प्रलंबित असलेले शक्ती विधेयक लवकरात लवकर मंजूर करून घेतले जावे. राज्यातील स्त्रियांच्या व बालकांच्या स्थितीवर वार्षिक अहवाल महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवालाप्रमाणे तयार करून तो प्रत्येक वर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सादर केला जावा. राष्ट्रीय आरोग्य धोरणावरून आरोग्यासाठी अर्थसंकल्पनाच्या किमान 8% निधीची तरतूद केली पाहिजे. महाराष्ट्रात ती जेमतेम 4% या ठिकाणी आहे. आशा आणि अंगणवाडी सेविकांच्या मानधनात भरीव वाढ केली जावी आणि त्यांना कामासाठी उत्तम दर्जाचे मोबाईल, टॅब्स आणि अन्य सुविधा त्या ठिकाणी दिल्या जाव्यात. त्यांच्या आरोग्याची नियमित तपासणी त्या ठिकाणी केली जावी. त्यांना उत्तम आरोग्य सुविधा दिल्या जाव्यात. महाराष्ट्र सरकार सध्या आरोग्य सेवावर प्रति व्यक्ती फक्त 1800 रुपये खर्च करते. हा खर्च किमान 4000 रुपये असावा. गेल्या वर्षी शिक्षण क्षेत्रासाठी तरतूद 16.5% होती, ही कमी व्हायला नको.
आमदार विकास निधीचा किमान 50% वापर महिला बालकांशी संबंधित प्रश्न आणि आरोग्य शिक्षण यासाठी केला जावा. महिलांना अंगणवाडी आणि शाळेत देण्यात येणाऱ्या पोषण आहारात केळी, चिक्की, अंडी, खिचडी हे 4 पदार्थ असावेत. पोषण आहाराच्या बजेटमध्ये आपण या ठिकाणी वाढ करावी. आणि जाता जाता एवढंच या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं, एक यावा असा दिन न राहो महिला दिन, एक यावा असा दिन न राहो महिला दिन, रोज असावा महिला दिन, रोज असावा महिला दिन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दुबेताई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राजमाता जिजाऊ, शूर वीरांगना ताराराणी, पुण्यश्लोक अहिल्याबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या स्मृतीस वंदन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी आपणास व सभागृहातील सर्व सन्माननीय सदस्यांना महिला दिनाच्या पूर्वसंध्येस महिला दिनाच्या शुभेच्छा देते. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये हजारो स्त्री कामगारांनी आपल्या अधिकारांसाठी केलेल्या आंदोलनाने महिला हक्क चळवळीला चालना दिली, बळ दिले. आणि त्यानंतर जगाच्या पाठीवर ठिकठिकाणी महिला आपल्या अधिकारांसाठी रस्त्यावर उतरू लागल्या. 1975 साली संयुक्त राष्ट्र संघाने अधिकृतपणे महिला दिनाला मान्यता दिली आणि 8 मार्च 1943ला भारतामध्ये पहिल्यांदा महिला दिन साजरा करण्यात आला. अध्यक्ष महोदय, एकूणच पाहिले तर या महिला दिनाची पार्श्वभूमी हा महिलांचा संघर्ष आहे. महिलांनी आपल्या अधिकारांसाठी उठवलेला आवाज आहे, आपल्या हक्कांसाठी उभारलेला निडर लढा आहे. म्हणून आपल्या सर्वांना हे लक्षात घ्यावे लागेल की अधिकार आणि हक्क हे मागून मिळत नाहीत, ते लढूनच घ्यावे लागतात आणि त्यासाठी इतिहास नेहमी आपल्याला सांगत असतो. अध्यक्ष महोदय, आजच्या काळामध्ये महिलांना खरंच त्यांचे अधिकार आणि त्यांचा योग्य सन्मान मिळाला आहे का हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आपण सामान्यतः स्त्रीला देवीची उपमा देतो. 21व्या शतकातील स्त्री ही खरंच दुर्गेचं रूप आहे. दुर्गा मातेच्या हातामध्ये एका हातात तलवार, एका हातात त्रिशूळ, एका हातामध्ये खडग, एका हातात चक्र, एका हातात धनुष्य, एका हातात शंख असतं. तशाच प्रमाणे आता 21व्या शतकातल्या महिलेच्या हातामध्ये एका हातात लाटणं, एका हातात कालथा, एका हातामध्ये मुलाची दप्तर, एका हातात नवऱ्याचा ऑफिसचा डबा आणि एका हातात स्वतःच्या ऑफिसची बॅग, अशा प्रकारे ती तारेवरची कसरत करून स्वतःला सिद्ध करण्याचा आणि या पुरुष प्रधान समाजामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा संघर्ष करत असते. अध्यक्ष महोदय, मला आज अभिमानाने सांगावंसं वाटते की आपलं महाराष्ट्र शासन हे प्रत्येक महिलेच्या या अस्तित्वाच्या लढाईमध्ये महिलांच्या सोबत आहे. ग्रामीण भागात घरपट्टीवर नवऱ्यासोबत बायकोचं नाव लावणं असेल, रेशन कार्डवर कुटुंब प्रमुख म्हणून महिलेचं नाव लिहिणं असेल किंवा आता प्रॉपर्टी कार्डवरती नवऱ्यासोबत बायकोचं नाव लावणं असेल, हे असे अनेक क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. आणि मला खास करून आजच्या दिवशी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महिला बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदितीताई यांचं खास अभिनंदन करायचंय की त्यांनी गेल्या वर्षी जो क्रांतिकारी निर्णय घेतला की प्रत्येक बाळाच्या नावामध्ये आईचं नाव लावलं गेलं पाहिजे. 1 मे नंतर जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाच्या नावामध्ये आईचं नाव हे लावलं गेलं पाहिजे. हा निर्णय फक्त क्रांतिकारकच नाहीये तर देशातील इतर राज्यांसाठी पथदर्शी निर्णय आहे. अध्यक्ष महोदय, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. अदितीताई, मला तुम्हाला सांगावं आवडेल की 14 वर्षांपूर्वी मी माझ्या दोन्ही मुलांच्या नावामध्ये त्यांच्या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये त्यांच्या वडिलांच्या नावासोबत माझंही नाव लावून घेतलं आणि त्यावेळेला अध्यक्ष महोदय मला हे सांगण्यात आलं शाळेतून की तुम्हाला तुमचं नाव जर लावायचं असेल तर तुम्हाला ॲफिडेव्हिट करून द्यावं लागेल. त्यावेळेला मला ॲफिडेव्हिट करावं लागलं आणि त्याच वेळेला एक प्रण घेतला मनामध्ये की ही लढाई मी लढू शकते पण प्रत्येक आई ही लढाई लढू शकणार नाही. आणि त्या दिवसापासून
मी ज्या संघटनेत होती त्या संघटनेमार्फत आंदोलनं सुरू केली, अनेक आंदोलनं केली. ठाणे, पालघर, नाशिक जिल्ह्यातल्या जवळपास 80 ग्रामपंचायतींचे ठराव हे आपण शासनाला दिलेले आहेत. ग्रामपंचायतींनी असं नमूद केलेलं आहे की जन्माचा दाखला देताना आईचं नाव लिहून द्यावं. त्यानंतर अनेक पाठपुरावे झाले, अनेक सन्माननीय सदस्यांनी हा विषय विधानसभेमध्ये मांडला आणि आपल्या महाराष्ट्र शासनाने ह्या निर्णयाला मान्यता देऊन हा निर्णय लागू केला. त्याबद्दल मी त्यांचे खरंच सगळ्या महाराष्ट्रातल्या मातांच्या वतीने आभार मानते. पण अध्यक्ष महोदय, हा निर्णय लागू करून फक्त चालणार नाही, तर त्याची 100% अंमलबजावणी करणं सुद्धा गरजेचं आहे. मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक आकडेवारी फक्त सांगते. वसई विरार महानगरपालिकेमधले 1 मे 2024 पासून 20 फेब्रुवारी पर्यंतची ही आकडेवारी आहे. एकूण 9,250 जन्माचे दाखले दिले गेले आहेत या कालावधीमध्ये आणि त्यापैकी 4,941 दाखल्यांमध्ये आईचं नाव नमूद करण्यात आलंय. परंतु 3,277 दाखले हे आईच्या नावाशिवाय देण्यात आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपल्याला हे बघावं लागेल की जशी परिस्थिती वसई विरार महानगरपालिकेची आहे तशीच इतरही पूर्ण राज्यामध्ये असू शकते अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्या गोष्टीची अंमलबजावणी 100% होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मला 2 आणखीन महत्वाच्या मुद्द्यांवरती बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण नेहमी आई म्हणायचं बोलतो की महिलेला आई बनणं हे वरदान आहे, पण ते वरदान मासिक पाळीशिवाय शक्य होत नाही. पण ह्या मासिक पाळीमध्ये राखण्याची जी स्वच्छता असते, जे आरोग्य राखलं गेलं पाहिजे, त्याबद्दल आपण चर्चा करत नाही. आणि मला महाराष्ट्र राज्यातल्या 6 करोड महिलांबद्दल बोलायचं नाहीये, पण मला त्या 47,50,000 महिलांबद्दल बोलायचंय, ज्या महिला अंत्योदय कार्डधारक आहेत, ज्या महिला गरिबी रेषेच्या खाली आहेत. त्या महिलांना सॅनिटरी नॅपकिन घेणं परवडणार आहे का? ज्या महिला स्वतःच्या 2 वेळेच्या अन्नासाठी संघर्ष करतायत, ज्या महिला आपलं पोट कापून कापून आपल्या मुलांचा सांभाळ करतायत, ज्या महिला वीटभट्टीवर, द्राक्षाच्या मळ्यामध्ये, कोळसा भट्टीवरती काम करतायत, अशा महिला मासिक पाळीमध्ये त्यांचं आरोग्य कसं सांभाळतील हा प्रश्न आपला प्रत्येकाला पडला पाहिजे अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र शासनाने 2018 साली अस्मिता योजना सुरू केली होती, पण ती 2022 साली बंद झाली अध्यक्ष महोदय. पण तीही योजना ह्या महिलांपर्यंत पोहोचत नव्हती. त्यामुळे मला आपल्या मार्फत एक शासनास विनंती करायची आहे की जसं आपण अंत्योदय रेशन कार्ड धारकांना रेशनिंग कार्डवरती धान्य पोहोचवतो, त्याचप्रमाणे आपण रेशनिंगच्याच दुकानांवरती या महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन पुरवण्यात यावी आणि योजना बनवावी अध्यक्ष महोदय. मला आणखीन एकच मागणी अध्यक्ष महोदय या निमित्ताने करायची आहे. आपल्याकडे अनाथ मुलं खूप आहेत, पण या अनाथ मुलांमध्ये सुद्धा ज्या मुली असतात त्यांना 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अनाथ आश्रम सोडावं लागतं, त्या बेघर होतात. तर ह्या मुलींचं पालकत्व अध्यक्ष महोदय शासनाने स्वीकारलं पाहिजे. तसंच रस्त्यावर राहणारी जी कुटुंब असतात त्यातल्या विशेषतः मुली असतात. मुली जर घरीच सुरक्षित नसतील तर त्या रस्त्यावर कशा राहतील? त्यामुळे त्यांचंही पालकत्व स्वीकारलं पाहिजे. आणि शेवटी संपवताना अध्यक्ष महोदय मला फक्त एवढंच म्हणायचंय की कौटुंबिक हिंसाचार कायदा आपण घेतलेला आहे. मी 2च ओळीमध्ये फक्त हा मुद्दा संपवते अध्यक्ष महोदय. बोलण्यासारखं खूप आहे की तोंडातले दात आणि पंजामधले नख काढलेला वाघ जसा असतो तसा ह्या कौटुंबिक हिंसाचार कायद्याचं झालेलं आहे अध्यक्ष महोदय. तर हा कायदा सक्षम करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक कौटुंबिक हिंसाचार ज्या महिलेवर होतो तिला न्याय देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. संपवताना मला फक्त एकच सांगायचंय की जी श्रीजयाताईंनी जी मागणी केली त्या मागणीला माझा पाठिंबा आहे. आमच्या प्रेरणास्त्रोत असलेल्या महान स्त्रियांचा एकतरी फोटो या सभागृहात लागला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि एकच फक्त सांगून मी अध्यक्ष महोदय संपवते. वो लढी तो अधिकार मिला मतदान का, वो लढी तो अधिकार मिला समान वेतन का, वो लढी तो अधिकार मिला शोषण विरुद्ध संरक्षण का, वो लड़ी तो अधिकार मिला पंचायत से संसद में आरक्षण का, वो लड़ी तो अधिकार मिला सम्मान से जीने का, वो थी, वो है, वो रहेगी एक महिला रूप दुर्गा माँ का. आणि पुढच्या वेळेला थोडीशी आणखीन जास्त वेळ बोलण्याची संधी मिळावी अशी विनंती करते अध्यक्ष महोदय. धन्यवाद. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा की असेच काय बसलायत.
धन्यवाद. चला अभिमन्यू पवार 1.25 मिनिटं. मला वाटलेलं तुम्ही बोलणार. चला अध्यक्ष महोदय धन्यवाद. देतो हे झालं की देतो 1.25 अध्यक्ष मिनिटं. महोदय 8 मार्च हा जागतिक महिला दिन असतो. त्यानिमित्तानं तमाम आमच्या माता भगिनींना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. अध्यक्ष महोदय, प्रत्येक पुरुषाच्या यशस्वी पुरुषाच्या मागे महिलेचा हात असतो असं म्हणतात. असं आमच्याही यशामागे आमची पत्नी असेल, माझी आई असेल, आमच्या बहिणी असेल, या सगळ्यांचा हात आहे. आणि विशेषतः हे सरकार जे आलंय या सरकारच्या मागे महाराष्ट्राच्या तमाम बहिणींचा आशीर्वाद राहिलेला आहे. म्हणून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्या बहिणी पुढे मी नतमस्तक होतो. अध्यक्ष महोदय, 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी राज्यातील आणि देशातील सर्व महिला भगिनींना शुभेच्छा देतो. तसेच सभागृहातील सर्व कर्तृत्वान महिला सहकार्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर केवळ महिला दिनच नव्हे तर वर्षाचे 365 दिवस महिलांचा त्याग, त्यांची सहनशीलता, त्यांचे कष्ट, त्यांचे कर्तृत्व यांची प्रचिती येत असते. खरं तर सध्या आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती आहे असं म्हणतात, परंतु महाराष्ट्रामध्ये कधीकाळी सातवाहन काळात मातृसत्ताक पद्धती होती आणि हे सातवाहन राजवट 500 वर्ष टिकून होती. अध्यक्ष महोदय, हळूहळू ही सत्ता बदलत गेली आणि पितृसत्ताक सत्ता येत आली. खरं तर आपल्या देशाच्या आणि राज्याच्या जडणघडणीमध्ये अनेक थोर महिलांचा वाटा आहे, ज्याच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते साकार केलं. त्या मा जिजाऊ होत्या, ज्यांनी मुलांना शिक्षणाची सुरुवात करून दिली, सामाजिक परिवर्तनाचं बी पेरलं. त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले होत्या. आपल्या लहान लेकराला पोटाशी बांधून इंग्रजांची शेवटच्या श्वासापर्यंत झुंज देणाऱ्या रणरागिणी आणि लक्ष्मीबाई होत्या. विकासाची दृष्टी ठेवून राज्य आदर्श कारभार करणाऱ्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होत्या. या सर्व थोर आमच्या महिला राजमातांना मी विनम्र अभिवादन करतो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात देखील महिलांचे योगदान मोठे राहिलेले आहे. मुंबईत जन्मलेल्या मदाम कामानी जर्मनीत भारताचा पहिला झेंडा फडकावला. याबरोबरच प्रीतीलता वेडेदार, सरोजिनी नायडू, कमलादेवी चट्टोपाध्याय, कल्पना दत्त यांच्यासारख्या अनेक महिलांनी क्रांतिकारी कार्यात देखील सहभाग घेतला होता. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेमध्ये महिला रेजिमेंटचे नेतृत्व करणाऱ्या लक्ष्मी सहगल यांचाही उल्लेख या निमित्तानं करावा लागेल. अगदी अलीकडच्या काळामध्ये माननीय प्रतिभाताई पाटील, माननीय द्रौपदी मुर्मू, माननीय लता मंगेशकर, कल्पना चावला, मेरी कोम यांच्यासारख्या महिलांनी राजकीय, सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडा, संगीत क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. त्यामुळे राज्याला आणि देशाला कर्तृत्वान महिलांचा एक उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. खरं तर आपल्या सभागृहात देखील कर्तृत्वान महिला सदस्यांची परंपरा लाभलेली आहे. या विधानसभेमध्ये आपल्या सभागृहात 21 महिला सदस्य निवडून आलेले आहेत. खरं तर या निवडणुकीत आपल्या लाडक्या बहिणीचा मोठा वाटा असताना 288 पैकी 21 सदस्य निवडून येतात, यावरही विचार करण्यासारखी बाब आहे. पण त्या निमित्तानं माननीय मोदीजींनी आता 33% आरक्षण दिलंय. त्यामुळे या पुढच्या विधानसभेत 80-87 महिला आमच्या माता भगिनी या निमित्त आमदार होतील आणि तितक्याच आमच्या माता भगिनी खासदारही होतील अशी अपेक्षा या निमित्तानं आहे. राज्याच्या हितासाठी कायदे बनवणाऱ्या या सभागृहामध्ये 50% महिलांचा आवाज प्रतिबिंबित होण्यासाठी यापेक्षा अधिक महिला सदस्य होणे आवश्यक आहेच आहे. देशाची कायदे बनवणाऱ्या लोकसभेत सुद्धा आणखी सदस्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्या आणि दुसऱ्या लोकसभेत प्रत्येकी 24 सदस्य महिला सदस्य होत्या. त्यामानाने आज ही संख्या तिप्पट झाली आहे. परंतु आता मोदीजींनी जे निर्णय घेतला आहे त्यामुळे येणाऱ्या काळात आमच्या माता भगिनींना उज्ज्वल दिवस येणार आहेत. महायुती सरकारने मागील वर्षी महिलांना बसच्या तिकिटामध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला. यावर काही लोकांनी दुर्दैवी कौतुक केलं तर काही लोकांनी टीका पण केली. अध्यक्ष महोदय, परंतु अशा वेळेस आपण महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणाची गोष्टी करतो त्यावेळेस अशा प्रकारचे निर्णय होणे गरजेचे आहे. महिलांना अर्थव्यवस्थेत जास्तीत जास्त योगदान देण्यासाठी त्यांना घराबाहेर पडावे लागते आणि त्यासाठी अशा प्रकारच्या सवलती आणि प्रोत्साहन देण्याची गरज आहे. देशाचे पंतप्रधान देखील नेहमीच महिलांसाठी चांगले निर्णय घेत असतात. खेड्यातील महिलांच्या विकासामध्ये येणाऱ्या 2 महत्त्वाच्या समस्यांवर माननीय मोदीजींचं काम सुरू आहे. एक म्हणजे खेड्यापाड्यात बहुतांश महिला चुलीवर स्वयंपाक करत असतात. त्यांना धुरामुळे त्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम होतो. या जाणीवेतून त्यांनी उज्ज्वला गॅस योजना सुरू केली. दुसरी म्हणजे खेड्यातील महिलांना पाण्यासाठी घागर घेऊन अनेक किलोमीटर फिरावं लागतं. त्यासाठी जलजीवन मिशन योजना आणली आणि घरापर्यंत नळाद्वारे पाणी पुरवठा योजना सुरू केली. खेड्यातील कार्यक्षम महिलांचा मोठा वेळ हा स्वयंपाकासाठी जळण गोळा करणे आणि पाण्यासाठी भटकंती करणे यामध्ये जायचा. या दोन्ही समस्या सुटल्यास त्यांना आता देशाच्या मुख्य प्रवाहात येण्याची संधी अध्यक्ष महोदय मिळेल. देशाच्या कामगार कायद्यामध्ये अनेक बदल केले असून महिलांना रोजगाराच्या समान संधी मिळतील आणि रोजगाराच्या ठिकाणी संरक्षण मिळेल यासाठी ही कायद्यामध्ये अनेक बदल केले आहेत. पूर्वी महिलांना रात्रपाळीची नोकरीचा मज्जा होता, पण आता महिलांना रात्री सुद्धा कामावर घेण्यासाठी कायद्यात बदल करण्यात आला आहे. अर्थात यावेळी त्यांना पुरेशी सुरक्षितता
आणि संरक्षण देखील दिलेले आहे आणि आणखी त्यात वाढ करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये सर्व शिक्षा अभियान योजना सुरू केली. या योजनेपूर्वी महिलांना मुलींना शिकवण्यामध्ये पालक जास्त जागरूक नसायचे, परंतु या योजनेनंतर मुलींचे शिक्षणाचे प्रमाण वाढले. प्रत्येक शाळेत मुलींसाठी सुंदर स्वच्छतागृह, मुलींना मोफत गणवेश, महिला शिक्षकांच्या नेमणुका यासारख्या निर्णयामुळे देखील आज मुली सुरक्षित वातावरणामध्ये शिक्षण घेत आहेत. यापुढे जाऊन या सरकारने मुलींना 12वी पर्यंत शिक्षण मोफत उपलब्ध करून दिलेले आहे. आपण सहज विचार करून पाहिला तर लक्षात येईल की 2014 पूर्वी, एक मिनिट फक्त सर, एकच मिनिट आहे, संपला, शेवट आहे. 2014 पूर्वी फारच थोड्या महिलांचे बँकेत खाते असायचे, पण माननीय मोदीजींनी 2014 नंतर प्रधानमंत्री जनधन योजना आणली आणि आज जवळपास सगळ्या महिलांचे, आमच्या माता भगिनींचे खाते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये झालेले आहेत. अशा प्रकारे छोट्या छोट्या निर्णयामधून महिला सक्षमीकरण, सबलीकरण दिसून येत आहे. आज महिला सामाजिक आर्थिक क्षेत्रात सक्रियपणे योगदान देत असताना सोशल मीडियावरील ट्रोलिंग, बदनामीकारक संदेश, आयोग फोटो यासारख्या सामाजिक समस्या आपल्यासमोर निर्माण झाल्या आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून महिला व मुलींचे एडिटिंग, मॉर्फिंग फोटो करण्याचं काम या निमित्तानं समाजकंटक करत असतात. प्ले स्टोअरवर अशी काही ॲप्स उपलब्ध आहेत, त्यातून कुठल्याही महिलांचा चांगला फोटो अपलोड केल्यास ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जाऊन त्यांना वेगवेगळ्या अश्लील ह्याच्यात फोटो करता येतो. यावरही बंधन घालण्याच्या या निमित्तानं आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे ॲप्लिकेशन किंवा तंत्रज्ञान महिलांच्या प्रगतीला आणि त्याच्या सामाजिक क्षेत्रातील वावराला निर्बंध आणू शकतात. तसेच सामाजिक क्षेत्रात वावरणाऱ्या महिला, लोकप्रतिनिधी, अभिनेत्री यांच्या बाबतीत शेवटचा पॅरेग्राफ आहे, माध्यमावर अश्लील टिप्पणी केली जाते. अध्यक्ष महोदय, त्यामुळे या निमित्ताने माझी शासनाला विनंती आहे की सोशल मीडियावर होणारे महिलांचे चरित्रहनन आणि अशा ट्रोलिंग अशा बाबतीत कठोर उपाययोजना कराव्यात. तसेच आपण सर्वांनी सुद्धा चांगल्या संस्काराच्या माध्यमातून आणि प्रबोधनाच्या माध्यमातून अशा प्रवृत्तींना आळा घालण्याचा प्रयत्न करावा. शेवटचा पॅरेग्राफ अध्यक्ष, शेवटचा एकच मिनिट. सध्याच्या काळात आपण नेहमी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत बोलतो, ऐकतो, त्याबाबत आवाजही उठवतो, पण अलीकडच्या काळामध्ये याला देखील वेगळे स्वरूप प्राप्त होत आहे. बलात्कार, विनयभंग यासारख्या गोष्टीचा कुठलाही पक्ष किंवा नेता समर्थन करत नसतो, परंतु दुर्दैवाने एखादी घटना घडली तर त्याआधी त्या आरोपीची जाच शोधली जाते, त्या महिलेची जाच शोधली जाते. माणुसकीच्या विरुद्ध हैवानियत अशा प्रकारच्या लढ्याला वेगळ्या लढ्यामध्ये रूपांतर केलं जातं. हे दुर्दैवाची बाब आहे. अत्याचार कोणत्या सरकारच्या काळात झाला? अध्यक्ष महोदय, तुम्हाला महिला दिनाच्या दिवशी महिलांचा आवाज दाबायचा आहे का? खाली बसा. अध्यक्ष महोदय धन्यवाद. उद्या 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देते. अध्यक्ष महोदय, शिक्षणात, व्यवसायात, व्यवहारात स्त्रीला समानतेचे स्थान मिळावे अशा प्रकारची आपणा सर्वांची अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये महिला काम करतायत, त्याचा मला अभिमान आहे. राजमाता जिजाऊ, राणी दुर्गावती, महाराणी ताराबाई, राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी खऱ्या अर्थाने या देशात आणि समाजात एक इतिहास घडविला. एक स्त्री समाजाला किती प्रेरणा देऊ शकते आणि त्या समाजात परिवर्तन घडवून आणू शकते हे त्यांनी आपल्या निश्चितपणे आपल्याला दाखवून दिले आणि चारित्र्य वाचल्यानंतर आपल्या सर्वांना माहीत होते. आज या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाची द्वारे उघडली. मा सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिलं म्हणून आज आमच्या महिला, सर्वसामान्य महिलांना शिक्षण मिळालं आहे आणि शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी महिला राजकीय, सामाजिक, उद्योगामध्ये आज काम करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, संविधानाच्या माध्यमातून आम्हाला मतदानाचा अधिकार मिळाला आणि सर्वांना समानतेचा अधिकार मिळाला म्हणून आज या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये महिला या काम करू शकते. परंतु आज या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून महिलांचे मुलींनी खूप शिक्षण घेतलेलं आहे, उच्च पदावर आहे. शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक ठिकाणी महिला काम करत आहेत. परंतु मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगाराची संधी नाही आहे. मुलींनी शिक्षण घेतलेलं आहे पण त्यांना रोजगार मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही आहे आणि अनेक शासनाच्या खात्यामध्ये जागा रिक्त आहे. म्हणून शासनाला विनंती करायची आहे की ज्या सर्व खात्यामधल्या ज्या जागा आहेत त्या आपण त्या ठिकाणी महिलांना संधी उपलब्ध करून द्याव्या आणि त्या जागा भराव्या की जेणेकरून आमच्या ज्या शिकलेल्या महिला आहेत त्यांना निश्चितच त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळेल. एवढं महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच गेल्या 20 वर्षांमध्ये या विधिमंडळात महिला शिक्षण, आरोग्य, रोजगार, स्वच्छतागृह, बचत गट, महिला सुरक्षितता, स्त्रीभ्रूण हत्या अशा अनेक मुद्दे मांडले जातात आणि त्या मुद्द्याच्या मांडण्यातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्रातील समाजातील सर्व महिलांना, सर्वांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं जातं.
आज आपण बघतोय की शिक्षणाच्या माध्यमातून सर्वांना समान संधी मिळत आहे, परंतु आरोग्याच्या बाबतीत या ठिकाणी महिलांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष दिले जात आहे. म्हणून आरोग्याच्या माध्यमातून आज आपल्या महाराष्ट्रामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलं आहे. म्हणून महिलांना फक्त आपण महात्मा ज्योतिबा फुले या योजनेतून फक्त ऑपरेशनसाठी पैसे देतो, औषधासाठी देत नाही. म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मला या ठिकाणी विनंती करायची आहे की ज्या महिलेला कॅन्सर झालाय, तिची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे, तिला औषधासाठी सुद्धा उपचार आपण या आरोग्य खात्याच्या माध्यमातून देण्याची विनंती या ठिकाणी करते. त्यासोबत स्वच्छतागृहाचे आपण सगळ्याकडे स्वच्छतागृह असलं पाहिजे म्हणतोय, पण स्वच्छतागृहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक ठिकाणी आहे. बचत गटाच्या माध्यमातून का स्त्री भ्रूणहत्या सारखा विषय आज आपल्या संपुष्टात आणलेला आहे. आज मुलीवर अत्याचाराचे प्रमाण वाढले. रोज पेपर पाडला तर त्याच्यामध्ये फक्त पहिली बातमी तीच असते, टीव्ही उघडला त्याच्या पहिली बातमी असते. म्हणून मुलींवर जे अत्याचार अन्याय होत आहे त्याचा सुद्धा न्याय फोडण्यासाठी कायदा करणं गरजेचं आहे. म्हणून शक्तीसारखा आपण कायदा केला होता मागच्या वेळेस, तो पण झालेला नाही. मला शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी शक्तीसारखा कायदा या ठिकाणी आणावा आणि ज्या महिलांवर अत्याचार होतं, अन्याय होतं, त्याला सुद्धा न्याय मिळतो आणि महिला सुरक्षित राहिली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. त्यासोबतच या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं स्थानिक स्वराज्यामध्ये महिलांना काम करण्याची 50% संधी मिळाली. परंतु गेल्या 3 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका, नगरपंचायत झाले नाही आहे. म्हणून शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर न्याय मिळून या ठिकाणी आपण या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर 50% महिला ज्या काम करतात त्यांना सुद्धा संधी मिळेल. म्हणून असा हा निर्णय आपण लवकरात लवकर घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. आणि आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा आपण या विषय घेतलेला आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र वाचल्यानंतर स्त्री शक्ती किती महान आहे, ती जीवनात काय करू शकते याचा परिचय येतो. अडचणी किती आल्या तरी कसे सामोरे जायचे हे आपण अहिल्यादेवीच्या जीवनातून शिकले पाहिजे. त्यांनी अनेक अडचणींचा सामना केला, पण त्यांनी हार मानली नाही. कौटुंबिक अडचणीवर मात करून, आपल्या अनेक संकटावर मात करून त्या कधी हारल्या नाहीत. आपल्या कार्यकाळात त्यांनी भारतातील अनेक तीर्थक्षेत्रावर मंदिरे बांधली, तिथे जाण्यासाठी त्यांनी रस्ते बांधले, विहिरी आणि पायऱ्या बांधल्या. अहिल्यादेवी होळकर ह्या शासक असताना त्यांनी हिंदू मराठी एकच मिनिट शेवटचा मुद्दा आहे, जीर्णोद्धार भरण्यासाठी भर दिला. देशभरातील 12 ज्योतिर्लिंग इतर मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम त्यांनी हाती घेतले, ते पूर्ण देखील केले. उदाहरणार्थ श्रीनगर, हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, प्रयाग, वाराणसी, पुरी, रामेश्वरम, सोमनाथ, नाशिक, ओंकारेश्वर, महाबळेश्वर, पुणे, इंदूर, श्रीशैलम, उडुपी, गोकर्ण असे अनेक ठिकाणी मंदिर बांधले. शिव मंदिराचा सुद्धा त्यांनी हे केला. अहिल्यादेवी कुशल महिला शासक होत्या. त्यांनी आपल्या पराक्रमाने मैदान गाजवले. त्याबरोबर देशभरातील हिंदू मंदिराचे आद्य निर्माता आणि संरक्षक म्हणून काम केलेले आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की काय अहिल्यादेवीचे सामाजिक कार्य म्हणजे जनतेकडून कर स्वरूपात घेतलेले पैसे त्यांनी त्या माध्यमातून रस्ते, तलाव, मंदिर बांधण्याचं केला. म्हणजे तेव्हाचं पाण्याचं नियोजन सुद्धा अहिल्यादेवीने त्या काळामध्ये केलं आणि आज आपण त्याच माध्यमातून काम करतो आहे. परंतु या ठिकाणी हे सर्व करत असताना, अहिल्यादेवीचं पुण्यस्मरण करत असताना मी या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये, अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही चौकाचं नामस्करण केलेलं आहे. अहिल्यादेवी होळकर चौकाचं नामस्कार तिथं सौंदर्यीकरण झालेलं आहे. परंतु तिथल्या नागरिकांची मागणी आहे की त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवा. म्हणून मला शासनाला विनंती करायचं आहे की या ठिकाणी आपण या पुतळ्याचा मी प्रस्ताव आपल्याकडे देत आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या ठिकाणी आमच्या अमरावती, माझ्या मतदारसंघामध्ये अमरावती शहरामध्ये जी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांच्या चौकात मध्ये एक पुतळा बांधण्याची आम्हाला या ठिकाणी मान्यता द्यावी अशी या ठिकाणी विनंती करते. आणि उद्याच्या जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, 10 मिनिटं आहे मला. सगळ्या उरलेल्या सदस्यांचा वेळ तुम्हाला 10 मिनिटं. हो यस. महिला दिनाच्या पूर्वसंध्येवरती माननीय अध्यक्ष महोदयांनी हा जो विशेष प्रस्ताव या ठिकाणी ठेवला त्याबद्दल मी अध्यक्ष महोदय आपले आभार मानतो. आणि आपण मला या निमित्तानं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ माँसाहेब, रणरागिनी ताराबाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे, माता रमाई, मुक्ताई, संत जनाबाई, संत सोयराबाई व सर्व थोर स्त्रियांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. तसेच मला माझ्या पंखामध्ये बळ भरून इथपर्यंत आणणाऱ्या माझी स्वतःची आई रेश्माई खरात, मला मदत करणाऱ्या सगळ्या बहिणी आणि सगळ्या महिलांचे मी आभार मानतो. तसेच महाराष्ट्रातील सगळ्या तमाम महिलांना मी
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो। अध्यक्ष महोदय, हा जो प्रस्ताव आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत असल्याने मी महाराष्ट्रापुरतच थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे। असं आहे की आपल्या महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं पुरोगामित्वाकडे जी वाटचाल सुरू झाली ती मध्ययुगीन काळामध्ये झाली। त्यामध्ये चक्रधर हे महानुभाव पंथांचे नेते ठरले, तर त्यांचा पाठीमागे जनाचा प्रवाह सुरू झाला। त्याचबरोबर चक्रधर स्वामीच्या पाठीमागे महदंबा आणि मुक्ताबाई होत्या। मुक्ताबाईने तर ज्ञानदेवांना आणि चांगदेवांना उपदेशच केलेला आहे। सोयराबाईंनी गोरोबांचे चरित्र लिहिलेलं आहे आणि बहिणाबाईने तर संत परंपरेची इमारतच उभारलेली आहे। म्हणजे चक्रधर स्वामीच्या पाठीमागे महदंबा आहे, तर ज्ञानेश्वरांना ताटी उघडा ज्ञानेश्वरा, जेव्हा ज्ञानेश्वर उसून बसले होते तेव्हा संत ज्ञानेश्वरांना बोलतं केलं आणि त्यांचं साहित्य जगापुढे आणण्याचं जी काही विनवणी आहे ती त्या ठिकाणी मुक्ताबाईने केली। आणि म्हणून या सगळ्या पुरुषांच्या मागे आपल्या संत परंपरेमध्ये महिला संतांनी पुण्यकर्म केलेलं आहे। महाराष्ट्रामध्ये जे काही सुधारणा झालेल्या आहेत, महाराष्ट्रामध्ये समाजकारण किंवा समाज सुधारणा ज्या म्हणतो त्या समाज सुधारणा नसून त्या धर्म सुधारणा आहेत। आणि धर्माचा जो विळखा होता, अंधश्रद्धेचा जो विळखा, धर्माच्या अनिष्ट चालीवृत्तीचा जो विळखा महाराष्ट्रातील तमाम जनतेला त्यावेळेस पडला होता, तो अंधश्रद्धेचा विळखा सोडवण्यासाठी ज्या धर्म सुधारणा झाल्या त्यामध्ये संतांनी पुढाकार घेतलेला आहे। संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, वारकरी संप्रदाय असेल, महानुभाव पंथ असतील किंवा आणखी सगळे पंथ असतील, या सगळ्यामध्ये स्त्रियांनी सुद्धा महत्वाचं काम केलेलं आहे। आणि म्हणून या काळामध्ये जी काही संत परंपरा निर्माण झाली त्यातून महाराष्ट्र धर्म उभे राहिला आणि छत्रपती शिवरायांनी जी काही दिग्विजयी स्वारी केली त्याच्या पाठीमागे सुद्धा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊची प्रेरणा होती। राष्ट्रमाता जिजाऊ या छत्रपती शिवरायांच्या आई जरी असल्या त्या नवनिर्मितीचं केंद्र आहे। राष्ट्रमाता जिजाऊ हा नवनिर्मितीचा विचार आहे आणि म्हणून राष्ट्रमाता जिजाऊंनी जे स्वप्न दिलं ते छत्रपती शिवरायांनी पुढे केलेलं आहे। आणि म्हणून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी राजे आले आणि संभाजींचा अनन्वित छळ करून संभाजी राजेंची हत्या झाली, त्यानंतर राजाराम महाराज आणि त्यानंतर जेव्हा ताराराणी या राणी जेव्हा राज्यावरती आल्या त्यावेळेस एक महिला स्त्री किती रणरागिणी असू शकते याचं उदाहरण म्हणजे ताराबाई राणी या आहेत। त्या स्वतः घोड्यावरती बसून त्यांनी लढाया केलेल्या आहेत आणि जो औरंगजेब दक्षिणेचं राज्य काबीज करण्यासाठी मराठ्यांना संपवण्यासाठी आला त्या औरंगजेबाची कबर या रणरागिणी ताराबाईने या महाराष्ट्रामध्ये बांधली। आणि म्हणून त्यांचं जे कर्तृत्व आहे ते छत्रपती शिवरायांच्या परंपरेला साजेस आहे। ते तीच परंपरा पुढे जेव्हा छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये पुढे गेली, मल्हारराव होळकर असतील, मल्हारराव होळकरांनी सुद्धा दिग्विजयी स्वारी केली आणि त्यांच्या सुनबाई ज्या महाराष्ट्राची आपली कन्या आहे, आपली मुलगी आहे, ती जेव्हा इंदोरच्या राजघराण्यामध्ये गेली तेव्हा त्यांनी आपलं कर्तृत्व गाजवलं। 27-28 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अहिल्यादेवी होळकर यांनी सर्व गुण संपन्न राज्य केलेलं आहे आणि त्यातून एक असा इतिहास दिलेला आहे की महाराष्ट्राच्या मातीनं जी काही स्त्री रत्ने दिली त्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांचं नाव आज सोनेरी अक्षरानं लिहावं लागतं। आणि म्हणून त्यांनी दान धर्म केलं, पुण्यकर्म केलं, राज्यकारभार केला, एक प्रकारचं न्याय व्यवस्था केली, धर्मशाळा उभारल्या, सगळ्यांना मदत केली, काशी क्षेत्र असेल, सोमनाथ क्षेत्र असेल, या सगळ्यांचा उद्धार केला, नदीचे घाट बांधले, जलसंधारण केलं, सगळ्या सुविधा केल्या आणि तोच वसा आणि वारसा घेऊन महाराष्ट्राची जी आजची चळवळ पुढे चालू आहे। मला आज आपल्याला सांगायला आनंद वाटतो की भारतीय राज्यघटनेमध्ये संविधानाचं जे आर्टिकल आहे ते 14 आणि 15 मध्ये सगळ्यांना इक्वेलिटी बिफोर लॉ असं आहे। त्यामुळे स्त्रियांना समानतेचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे। परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहू महाराज तसेच शिवाजी महाराज यांची आपल्याला देणगी आहे। कायदे होणार आहेत, कायदे झालेले आहेत, परंतु आजचे चित्र महाराष्ट्राचं दिसतंय ते खूप वोंगळवाणं चित्र आहे।
आज आपल्याकडे काय कमी आहे? सगळीकडे आपण सत्तेवरती आहोत, राज्य आपलं आहे, तरी सुद्धा आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक महिला सुरक्षित नाहीयेत. बस स्टँडवरती महिलावरती अन्याय अत्याचार होतो, केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीवरती सुद्धा छेडछाड होते. अशा प्रकारचे अन्याय आपल्याकडे होतात आणि हे जर राखायचं असेल तर आपल्याला एकच गोष्ट करावी लागेल, आपल्या या सगळ्या याच्यामध्ये प्रबोधनाचं काम करावं लागेल आणि महाराष्ट्राची फुले शिवशाहू आंबेडकरांची जी काही विचारसरणी, जी फोडणी आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणाला शिवशाहू फुले आंबेडकरी विचारांची पेरणी दिल्याशिवाय आणि प्रबोधन केल्याशिवाय हे काम होणार नाही. आणि सगळ्या महिलांनी. माननीय अध्यक्ष महोदय, उद्याच्या महिला दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातील सर्व महिलांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो. माझ्या मातोश्री ज्यांच्यामुळं मला हे सभागृह पाहायला मिळालं त्या स्वर्गीय कमलबाई रामचंद्र काळे यांना अभिवादन करून, लोकमाता अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करून खऱ्या अर्थानं अगदी 2 मिनिटात संपवायचं. स्वराज्याच्या जनक मातोश्री जिजाबाई, स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, साने गुरुजींवर संस्कार करणाऱ्या यशोदामाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ देणाऱ्या रमाई, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या बरोबर गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई, अशा प्रकारे स्त्रियांचं महत्व अनन्यसाधारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आई म्हणून, बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून तिच्या कर्तव्यात ती कधीही कमी पडत नाही. तिला हवी असते फक्त आपल्या सर्वांची साथ. अशा या स्त्री शक्तीला आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा मानाचा मुजरा करून, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. अशा माध्यमातून खऱ्या अर्थानं महिला दिनाचं औचित्य साधून शासनाला एक विनंती करतो की महिलांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय आपण या ठिकाणी घ्यावेत. कुटुंबात व गाव पातळीवर महिलांना सन्मान द्यावा. महिलांसाठी प्रत्येक गावात एक सुसज्ज असं महिला अस्मिता भवन उभं करावं. महिला बचत गटांना अधिकची बळकटी देऊन महिलांना सक्षम व्हावं करण्यासाठी प्रयत्न करावेत. पतीच्या निधनानंतर रूढी आणि अंधश्रद्धेमुळे महिलांप्रती असणाऱ्या जाचक प्रथा बंद कराव्यात व त्यांना कुटुंबात व गावात सन्मान मिळावा. महिला सुरक्षिततेसाठी अधिकचे महत्त्वाचे निर्णय व्हावेत आणि सार्वजनिक ठिकाणी महिला स्वच्छतागृहे वाढवावीत. त्याचबरोबर कमी मानधनावर आपल्या समाजासाठी काम करणाऱ्या आशा वर्कर महिलांना मानधन वाढवून सुविधा द्याव्यात अशी या ठिकाणी विनंती करून, खऱ्या अर्थानं महिला सक्षम झाल्या तर देश सक्षम होईल एवढंच या निमित्तानं सांगतो. अध्यक्ष महोदय, धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महान परंपरा असलेल्या या पवित्र सभागृहात बोलताना मला एकच विचार मनात येतो. स्त्री ही केवळ वात्सल्याची मूर्ती नाही, ती संघर्षाची ज्वाला आहे. ती केवळ सहनशीलतेचे प्रतीक नाही, ती संपूर्ण जग बदलण्याची ताकद बाळगणारी एक शक्ती आहे. अध्यक्ष महोदय, कधी काळी मुलगी जन्मली की घरात दुःख पसरायचं, शिक्षण घेणं दूर, पण आता परिस्थिती बदलली आहे. आजच्या भारतात आणि महाराष्ट्रात लेक लाडकी झालेली आहे, कन्या भाग्यश्री झाली आहे, सुकन्या समृद्ध झालेली आहे. कारण आता महिला सक्षम होत आहे, पुढे जात आहे, आत्मनिर्भर होत आहेत. आजच्या या महिला दिनी मी फक्त महिलांच्या वेदनावर नव्हे तर त्यांच्या कर्तृत्वावर बोलू इच्छिते. कारण स्त्री ही नेहमी संघर्षाच्या आगीत तावून सुलाखून निघालेली आहे.
आणि त्या आगीतूनच तिने आपले भविष्य उज्ज्वल केले आहे. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असतील, अहिल्याबाई होळकर 7 वाजता चर्चा आणि संपणार सावित्रीबाई आहे. फुले यांच्या प्रेरणादायी कार्यामुळे तसेच त्यांच्या संघर्ष व समर्पणाने 7 वाजता संपणार. देशाला चिरकाल टिकणारी ऊर्जा आणि दिशा मिळाली आहे. स्त्री जेव्हा राजमाता असते ती रयतेचे राज्य निर्माण करणारा राजा घडवते. जेव्हा स्वतः राज्य सांभाळते तेव्हा धार्मिक आणि सांस्कृतिक वारसांचे संवर्धन करते आणि जेव्हा स्वतः शिकते तेव्हा पुढील असंख्य पिढ्यांसाठी शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करते. जेव्हा महिलेला संधी मिळते तेव्हा ती त्यातून सकारात्मक उन्नती घडविते. आज आपल्या देशाच्या सर्वोच्च पदावर देखील महिलांना बरोबरीचे स्थान मिळत आहे. राष्ट्रपती असतील, अर्थमंत्री असतील, संरक्षण मंत्री असतील, प्रशासकीय पदे असतील, आपल्या राज्याच्या मुख्य सचिव असतील, अशा अनेक मोठ्या पदावर आज महिला कार्यरत आहेत आणि आपल्या कार्याचा ठसा त्या उमटवत आहेत. महिलांसाठी शक्ती कायदा करणे, राजकारणात 33% आरक्षण हे उद्याचे भविष्य घडवण्यासाठी सर्वात मोठा दिशादर्शक निर्णय ठरणार आहे. असे असंख्य निर्णय देशाचे सक्षम पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी त्यांच्या नेतृत्वात घेण्यात येत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल, एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा पवार साहेब असतील, माननीय आदितीताई असतील, यांच्या नेतृत्वात महायुती सरकारच्या प्रगतिशील धोरणामुळे महिलांसाठी नव्या संधी निर्माण होत आहेत. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक योजनांमुळे महिलांचा आत्मविश्वास आणि स्वावलंबन वृद्धिंगत होत आहे. या धोरणांनी केवळ महिलांचेच नव्हे तर संपूर्ण समाजात बदल घडवून आणले जात आहेत. हे सर्व सकारात्मक घडत असताना महिला सुरक्षा आणि सन्मानाचा संवेदनशील सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला अनेक धोरणे ठरवावी लागतील, तरच सक्षमीकरणाला खरा अर्थ प्राप्त होईल. एक महिला म्हणून अधोरेखित करावेसे वाटते. आपण विधानसभेचा भाग म्हणून महाराष्ट्र राज्याची धोरणे ठरवतो. राज्याचे भविष्य आपल्याला पुढील पिढीला सोपवताना कोणता आदर्श ठेवावा याची जबाबदारी आपलीच आहे. आज आपण ठरवलेली धोरणे आणि निर्णय उद्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या माध्यमातून राज्य व राष्ट्र घडवणार आहेत. सामाजिक जडणघडणीच्या दृष्टीने महिला सन्मान व सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अगदी लहान वयापासून सामाजिक मूल्ये, शिस्त आणि जागृतीचे शिक्षण आवश्यक आहे. योग्य अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपला समाज सुदृढ होईल आणि पुढील पिढीला आदर्श व प्रेरणा मिळेल. शैक्षणिक क्षेत्रात अगदी लहान वयापासून सर 2 मिनिट एक माझा महत्वाचा विषय आहे. एक मुद्दा मांडून कन्क्लूड करा लवकर. आज महिला भगिनी, आज आपण बघितलं तर समाजामध्ये अतिशय घाणेरड्या शब्दांमध्ये आई बहिणीवरून शिव्या दिल्या जातात. तर याला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचे जे वागतात अशांवर अॅट्रॉसिटी सारखे कडक गुन्हा दाखल करायला पाहिजे. आणि यातून आमच्या महिला भगिनींच्या अनेक प्रश्न आहेत. आम्हाला आज महिला दिनाच्या निमित्ताने बोलण्याची संधी दिली, अशीच संधी आम्हाला नेहमी सदैव वारंवार आपल्याकडून मिळावी अशी मी विनंती आपल्याला या सभागृहामध्ये करते. आणि माझ्या पूर्वीच्या महिलांनी जी खंत व्यक्त केली की ज्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलेला आहे, अशा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असतील, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, या महान मातांचे फोटो सुद्धा आपल्या या सभागृहामध्ये असणं आम्हाला अपेक्षित आहे. एवढीच मी विनंती आपल्याला करते आणि थांबते. धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. प्रथम मी महिला दिनाच्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि 8 मार्च रोजी जगभरात जागतिक महिला दिन साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी, त्यांचा सन्मान हक्क आणि समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. नारी शक्तीचे प्रेरणास्थान असणाऱ्या
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मशताब्दी वर्ष राज्य शासनाद्वारे साजरे करण्यात येत आहे. अशा अनेक महान महिलांना, नेत्या, राजमाता जिजाऊ, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शाने पालन आपण करून सर्व स्तरावर आज काम करीत आहोत. आज विधानसभेमध्ये महिला दिन साजरा होत आहे. त्या निमित्ताने मी महिलांकरिता आपल्या शासनाकडून मागणी करीत इच्छितो. 2021 पासून प्रबलित असलेला शक्तिवर्धक लवकरात लवकर मंजूर करून घेतले जावे. अशा अंगणवाडी सेविकांच्या मानधनात भरीव वाढ केली जावी आणि त्यांना कामासाठी उत्तम दर्जाचे मोबाईल टॅब्स आणि अन्य सुविधा दिल्या जाव्यात. यांच्या आरोग्यासाठी, कारण आपण जे काही शासनाचे जे कामकाज असतात ते अंगणवाडी सेविकांकडे सोपवतो, म्हणून त्यांच्या आरोग्याची नियमित तपासणी केली जावी. त्यांना उत्तम आरोग्यासाठी सुविधा दिल्या जाव्यात. मुलांना अंगणवाडी आणि शाळेत देण्यात येणाऱ्या पोषक आहारात बजेटमध्ये वाढ करावी. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिलांना स्वतंत्र महिला कक्ष सुरू करावा. महिलांवर बलात्कार करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर फाशी होण्यासाठी सदर प्रकरणांमध्ये तज्ज्ञ सरकारी वकिलांची नेमणूक करून हे सर्व खटला जलद गतीने न्यायालयात चालविण्यात यावे. सर्व महिलांना अत्याचारावरील प्रकरणे जलद गतीने न्यायालयात चालवणे. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाई करताना त्यांना हे पदार्थ पुरवणाऱ्या मोठा डीलर देखील कारवाई होणे गरजेचे आहे. केवळ विक्री करणाऱ्यावर कारवाई होते, पण त्यांना हे पदार्थ पुरवणाऱ्या मोठा डीलरवर कारवाई होत नाही. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. महिला व मुलींना रोजगार मिळावा यासाठी सुरू करण्यात आलेली गुलाबी रिक्षाचे नाव नोंदणी ठाणे जिल्ह्यात अद्यापपर्यंत सुरू करण्यात आलेली नाही. ती तातडीने सुरू करण्यात यावी. आणि जे मोदी सरकारने महिलांना सक्षम करण्यासाठी 33% आरक्षण आणले व राज्य सरकारने महिलांसाठी सक्षम करण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली, त्याबद्दल धन्यवाद. माझ्या कल्याणपूर्वेतील महिलांना मी उद्या 8 महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना जागतिक दिनाच्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आज महिलांच्या महानतेचा, ममत्वाचा, त्यागाला उजाळा देण्याचं काम आज या चर्चेतनं होतंय. अध्यक्ष महोदय, आपल्या जन्माची सुरुवातच महिलेपासून होते, आईपासून होते. आणि म्हणून आईचं स्मरण हे खरं म्हणजे एका अभंगाने करायला हरकत नाही. आई माझा देव, आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई माझी, गर्भात तुझ्या वाढलो निवांत, भासली ना भ्रांत कशाचीच, थोर उपकार आई जन्म दिले, सोने माझ्या झाले जीवनाचे, कसं फेडू सांग तुझे उपकार, जीवना आकार तूच दिले, धन्य पुंडलिक केली सेवा खरी, पांडुरंग हरी पाहत असे. म्हणजे स्त्रीला, आईला अर्थात स्त्रीला पांडुरंगाचा दर्जा या अभंगातून दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, पौराणिक काळातही, ऐतिहासिक काळातही स्त्रियांचं काम पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आणि तेवढ्याच आदरानं घेतलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज आधुनिक युगात देखील तेच चित्र सर्व ठिकाणी दिसतं. आणि आपण कोणत्याही संकट आलं की आपली आई किंवा घरातली महिला ही ढाल बनून लढते, हा आपला सगळ्यांचा अनुभव आहे. महाराणी येसूबाईचा त्याग आपण पाहिलेला आहे. राजमाता जिजाऊंचा देखील स्वराज्याबद्दल असणारी त्यांची कल्पना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेलं मार्गदर्शन आपण पाहिलंय. महाराणी सईबाई राणीसाहेब असतील, महाराणी येसूबाई राणीसाहेब असतील किंवा ताराराणी राणीसाहेब असतील,
दीपाबाई बांदल असतील, या सगळ्यांचं शौर्य कर्तबगारी ही आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. अहिल्याबाई होळकर यांना तर पराक्रमाच्या बाबतीत आणि त्यांनी केलेल्या प्रशासनाच्या बाबतीत आपण त्यांना विसरू शकत नाही. इंदोर संस्थानच्या मल्हारराव होळकरांना जसं आपण कर्तबगार पुरुष म्हणून त्यांच्या घराण्यात ओळखतो, त्याच पद्धतीनं अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना आपण ओळखतो. अध्यक्ष महोदय, पतीच्या निधनानंतर त्यांना राज्य सांभाळण्याची जबाबदारी आली आणि त्यावेळी पुण्याच्या पेशव्यांनी आता कोणी कर्तबगार माणूस नाहीये म्हणून इंदोरचं राज्य तो भाग आपल्या ताब्यात यावा या मनसुबा रचला आणि रघुनाथराव पेशवे यांनी इंदोरकडे जायचं ठरवलं. त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी एक पत्र त्यांना पाठवलं. खाली त्यात त्यांनी असं सांगितलं, आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात, आमच्याकडील फितुरास गाठले, मला दुबळी समजलात की खुळी, दुःखात बुडाले त्यास अधिक दुःखात बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू. आता आपली गाठ रणांगणातच पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईन, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी अबला आहे असे समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांनाही भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. एवढी पराक्रम हा अहिल्यादेवी होळकरांच्या अंगात होता आणि कमकुवत स्त्री आहे ही भूमिका त्यांनी आयुष्यात कधी स्वीकारली नाही. अध्यक्ष महोदय, आज काय परिस्थिती आहे? आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधी अत्याचार वाढलेत, महिला असुरक्षित झाल्यात. मुंबई पोलिसांची आकडेवारी आहे, गेल्या वर्षी बलात्काराचे 1050 गुन्हे नोंद झाले. 983 त्यातले गुन्हे अल्पवयीन मुलींशी आहेत. त्याच काळात 1231 अल्पवयीन मुलींच्या अपहरणाची नोंद देखील पोलीस दप्तरी झालेली आहे. गुन्ह्यांचं सर्वाधिक प्रमाण हे अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचं दिसतंय आणि त्याचबरोबर गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यापर्यंत 2397 महिला तरुणींनी विनयभंगाची तक्रार केलेली आहे आणि 2300 तुलनेत हे गुन्हे वाढलेले दिसत आहेत. कालच जोगेश्वरी येथे एका 12 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला. समाज म्हणून आपण कुठं चाललोय? औरंगाबादला एका महिलेला चाकूने पुढून पाढून पूर्ण तिला कापण्याचं काम केलं. तिला स्टिचेस घालायला 20,000 रुपयाचा दोरा लागला असं मला एक सन्माननीय सदस्य कालच सांगत होते. अध्यक्ष महोदय, आपण केंद्रीय मंत्री आपल्या खडसेताई ज्या आहेत त्यांच्या मुलीची काही टवाळक्यांनी छेडछाणी केली. एक केंद्रीय मंत्र्यांच्या मुलांना संरक्षण मिळण्यास आपण असमर्थ जातोय आणि समाजात कोणी कुणावरही काही करतोय आणि महिला असुरक्षित आहेत. हे फार अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे असं मला वाटतं. राजरोस हे सगळं चाललंय आणि म्हणून राज्य कसं आलेलं आहे, काय चाललंय, कोण राज्याचा प्रभाव यांच्यावर करतात. एक चांगली गोष्ट आहे की 1500 रुपये महिलांना दिलेत. 1500 रुपये गरीब घरातल्या महिलेला फार महत्वाचे आहेत. 1500 रुपयावर तिचा एक महिना जाऊ शकतो. नवऱ्याने पैसे दिले न दिले तरी 1500 रुपयाचा आधार सरकारने दिला, हे चांगलं आहे. आता ती संख्या ज्यांना जेवढ्या दिलं त्यांना देऊन गेलं. आता एकदा दिलं की विषय संपला. त्यांची संख्या कमी करायच्या प्रयत्नात करू नका. आज महिला दिनाच्या दिवशी महिला मंत्री हे जाहीर करावं की एकही महाराष्ट्रात काय ते क्रायटेरिया लावून महिलांची नावं कमी करणार नाहीत, हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महिलांना बरोबरीचा दर्जा देण्याचा प्रयत्न अनेकांनी केला, पण या महाराष्ट्रात आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा 30% आरक्षण दिलं, मग राजीव गांधींनी 33% केलं आणि आज 50% करताना त्यांनी पवार साहेबांनीच पुढाकार घेतला. आमचं त्यावेळी राज्य होतं त्यावेळी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, एक वेगळ्या प्रकारे महिलांना राज्यकारभारात संधी देण्याचं काम हे महाराष्ट्रानं पुढाकार घेऊन केलेलं आहे. माझी अध्यक्ष महोदय फार वेळ घेण्याची इच्छा नाही, पण अध्यक्ष महोदय,
जे गुन्हे चाललेले आहेत महिलांच्यावर, महिला घाबरलेल्या परिस्थितीत अनेक ठिकाणी वावरत आहेत आणि वेगवेगळ्या शिवशाही बसमध्ये परवा एक प्रकार झाला पुण्यात, अश्लील चाळे करून विनयभंग मुलींचा केल्याचं स्त्रीमध्ये आमच्या भागात आमच्या जिल्ह्यात एक प्रकरण घडलं. अनेक अशा गोष्टी आहेत. अगदी पर्वती मतदारसंघातली गुन्हेगारी वाढली आहे, ताई आता इथं नाही आहेत आणि त्याच्यासाठीही माझ्याकडे एक निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, आज 3 वर्षात अध्यक्ष महोदय 15,000हून अधिक बालविवाह झाले आहेत महाराष्ट्रात. 19 ते 21 या सालात 15,253 बालविवाह झालेत. अध्यक्ष महोदय, हे चित्र जर बघितलं तर फार अवघड आहे. आज महाराष्ट्र स्टेट क्राईम अगेन्स्ट वुमन या यादीचं बघितलं तर अध्यक्ष महोदय रेप केसेस 17 ते 23 चा डेटा आहे. 4,000, 5,000, 6,000, 7,000, 7,500 ही संख्या वाढते आहेत. रेप विथ मर्डर संख्या वाढतच गेली आहे. 17, 23, 22, 20, 23, 30. अध्यक्ष म्हणजे डावरी डेथ या हुंडाबळी 169 23 साली होते. अबेटमेंट टू सुसाइड ऑफ वुमन 799 केसेस 23 साली झाल्या. क्रुएलिटी बाय हजबंड ऑन हिज रिलेटिव्ह ऑर हिज रिलेटिव्ह 11,226 23 सालचा आकडा आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष म्हणजे समाजात महिलांना त्याज्य ठरवणं, महिलांचा अपमान करणं, महिलांच्या अबलांचा च्यावर अन्याय करणं ही टेंडन्सी लोकांच्या जास्त वाढली आहे. महिला आणि मुलींवरच्या लैंगिक अत्याचाराची प्रकरणं ही देखील वाढलेली आहेत. जवळपास 22 जानेवारी 22 ते डिसेंबर 22 18 वर्षावरील महिला 414 आणि 18 वर्षाखालील पॉक्सो ऍक्ट 2012 965 मुली. 23 साली पण 157 251 बेपत्ता मुलींची महिलांची आणि मुलींची संख्या. अध्यक्ष महोदय, अपहरण झालं हे आकडेवारी आहे. 1900 मुली एका वर्षात अपहरण झालं. 18 वर्षावरील हरवलेल्या 6,500 मिळाल्या, त्यातल्या बऱ्याचशा काही. पण अध्यक्ष महोदय, मुलींना पळवून नेणं, मुलींना बळजबरी करून घेणं हे तर रजिस्टर झालेल्या केसेस आहेत. पण समाजात असे लोक आहेत की मुलीला घेऊन गेले आणि परत दुसऱ्या 2 दिवसांनी आणून सोडली तर घरातले काही बोलत नाहीत, गप्प बसून तो अन्याय सहन करतात. आणि म्हणून समाजाची मानसिकता बदलणं हे आपल्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. राज्य कोणाचं हे फार महत्वाचं नाही, पण हे खाली काय चाललेलं आहे. आता जानेवारी 22 ते मला वाटतं हे पुण्याचा अहवाल आहे. 22 साली 1805 मुली मिसिंग महिला होत्या, त्यातल्या 1317 मिळाल्या. 23 साली जानेवारी टू मे 845 मिसिंग महिला आणि मिळून आल्या 496, म्हणजे उरलेल्या मिसिंग केसेसच आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय सरकारला की सरकारने महिला दिन आहे, चर्चा चांगली चालली आहे, आकडेवारी आणि हे तर मला वाटतं सन्माननीय मंत्री महोदयांच्याकडे असेल. माझी विनंती आहे की थोडंसं गांभीर्यानं घ्या. प्रकरण हाताबाहेर जायला लागलेलं आहे. सरकारच्या कायद्यांचा आणि पोलिसांची भीती लोकांना वाटेना झाली आहे आणि म्हणून काहीतरी कडक. आता आमचं सरकार होतं त्यावेळी शक्ती कायदा एक तयार केला. शक्ती कायदा दिल्लीला पाठवला, राष्ट्रपतींनी तो मान्य नाही केला, डिले झाला, उशीर झाला. मग काही कारण असतील त्यांची, आम्हाला माहित नाही. पण असा कायदा शक्ती कायद्याचे आणा, त्याच्यात थोड्या दुरुस्त्या करा आणि तोच कायदा आणा. पण अध्यक्ष महोदय, महिलांना संरक्षण देणं, आता सायबर क्राईम, मगाशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं सायबर क्राईमच्या बाबतीत. सायबर क्राईम मध्ये मंत्री महोदय मुलींना मेसेज टाकणं, मुलींना वेगळे फोटो पाठवणं, मुलींना वेगळ्या पद्धतीनं खुणावणं, मुलींना मेसेज करणं, त्या स्त्रिया मान्य करत नसतानाही त्यांच्यावर बळजबरीने या गोष्टी पाठवणं आणि आपण फार फार तर काय ते बोलतात आणि लगेच त्याला सोडतात. हा NCI. म्हणून महिला मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की महिलांची फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, ते काय व्हॉट्सअपवर महिलांची छेडछाड करणं, महिलांच्या बद्दल कमेंट्स. आता इथं सभागृहात बसणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काही स्टेटमेंट केलं तर खाली किती घाणेरडे कमेंट्स वेगळ्या लोकांचे येतात. म्हणजे कुणी माणूस कोणावरही काही बोलायला लागलाय. आणि म्हणून मंत्री महोदय, माझी कळकळीची विनंती, आज नका उत्तर देऊ तुम्ही, विशेष एक अर्धा तासाची चर्चा पुढच्या आठवड्यात ठेवा.
पण तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही काय करणार, कोणत्या प्रकारचा कायदा येणार. हे एनसी मान्य करणं बरोबरच नाही. मुनगंटीवार साहेब म्हणतात ते, एखाद्याने असा गुन्हा केला, समजा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला तुमच्याबद्दल घाण शब्द वापरले, तुमच्या चारित्र्यावर, कुठल्याही महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे टाकले, कुठलाही प्रूफ नसताना, तर त्या व्यक्तीला किमान वर्षभर तरी आत जायला पाहिजे. कायद्यात दुरुस्त्या करा. कोणी कोणालाही घाबरत नाही. म्हणजे आपल्या सभागृहातल्या कुणी कुठल्याही तिकडच्या बाजूने काय केलं की इकडच्या बाजूने बिलो द बेल्ट कमेंट्स करायचे, इकडच्या बाजूने काय केलं की तिकडच्यानी बिलो द बेल्ट कमेंट करायचे. हा उद्योग काही लोकांचा आहे. व्हॉट्सअपचा एक व्यवसायच निघालेला आहे की काय असं वाटतं. आणि म्हणून सायबर क्राईम मध्ये महिलांना संरक्षण, सुरक्षितता देणं, किमान महिलांच्या बद्दल आणि त्यांच्या कॅरेक्टर बद्दल असॅसिनेशन होणार नाही याची काळजी महिला मंत्री म्हणून आपण घ्यावी, अशी माझी कळकळीची विनंती आहे. महिला दिनात आपण नेहमीच भाषणात म्हणतो की महिला, स्त्री आणि पुरुष समानता आहे, परंतु महिलांच्या सिच्युएशनचा गैरफायदा घेणाऱ्यांची संख्या देखील समाजात जास्त आहे. आणि म्हणून कायद्याने महिलांना 100% सुरक्षितता होईल हे बघण्याचं काम मंत्री महोदय तुम्ही महिला मंत्री म्हणून केलं पाहिजे. तुम्ही हे काम केलं तर तुमचं इतिहासात नाव लिहिलं जाईल आणि कायमचं तुमचा इथं हे माझ्या हातात नाहीये, त्यामुळे मी काही फार बोलू शकत नाही त्याच्यावर. ते त्यांचं मंत्रिपद कायम राहावं अशी शुभेच्छा देऊ शकतो मी. पण मला असं वाटतंय की तुम्ही हे काम करावं, ही संधी आहे. आणि महिलांच्यावर कुणीही छेडछाड करणं, मुलींच्या म्हणजे आता त्या आपल्या मंत्री महोदय खडसेताईंच्या मुलींची छेडछाड केली तर आत गेलेला माणूस वर्षभर बाहेर आला नाही पाहिजे. त्यामुळं काहीतरी कडक उपाययोजना आपण कराव्यात अशी माझी विनंती. ते जर केलं तरच या महिला दिनाच्या शुभेच्छा महाराष्ट्रातल्या आपल्या लाडक्या बहिणींना पोहोचतील. आणि शेवटची मागणी मगाशी केली ती, एकाही लाडक्या बहिणीचं अनुदान बंद करायचं नाही. लाडक्या बहिणींना रस्त्यावर येण्याची परिस्थिती निर्माण करायची नाही. त्यांना मोर्चे काढून तुम्ही निवडणुकीपुरतं त्यांना वापरलं आणि नंतर दगा दिला. असं तुम्ही दिलेला नाही दगा, पण तसा प्लॅन जर असेल तर बजेटकडे बघून महिलांची संख्या या 1500च्या अनुदानाची कमी होणार नाही हे बघण्याचं काम पुढचे 2 दिवस अविरत करा. सोमवारी बजेट मांडताना कुठलाही घोटाळा होणार नाही आणि लाडक्या बहिणींचे 50,000 कोटी रुपयाची पूर्ण प्रोव्हिजन पहिल्याच दिवशी दिसेल हे बघा. 10,000 कोटीची प्रोव्हिजन होईल आणि मग पुरवणी मागण्यात बघू म्हणून सांगतील आणि नंतर तोपर्यंत महिलांची नावं कमी झाली की 50,000 कोटीचा खर्च 40,000 आणि 30,000 कोटीवर येईल. त्यामुळे त्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीनं मी तुम्हाला अधिकार देतो मंत्रिमंडळात लढण्याचा, एवढीच शुभेच्छा या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा महिलांसाठी ही चर्चा ठेवलेली आहे आणि महिलांच्यासाठी जे जे करता येईल ते या सुसंस्कृत महाराष्ट्रात आपण करायचा प्रयत्न करूया एवढंच सांगतो आणि या प्रस्तावाला पाठिंबा देतो आणि 2 शब्द संपवतो. वेळेची अडचण माहिती आहे आपली, पण आपण तरी ही संधी दिली, मनापासून धन्यवाद. या निमित्ताने महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणींना उद्याच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सदिच्छा शुभकामना. या निमित्ताने आईचंही स्मरण होते आहे की जिने जन्म दिला, पत्नीलाही धन्यवाद देईल की तिने साथ दिली आणि मुलीलाही धन्यवाद देईल की तिने वडील होण्याचा मान दिला. खरं तर स्त्रीशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. मी चर्चेत अनेक मुद्दे मांडणार नाही, पण या चर्चेतून आपल्या साध्य काय करायचं एवढं मी 1.5-2 मिनिटं बोलेन. चर्चा होईल, मंत्री महोदय आहेत त्या भाषणही देतील, आम्ही काही करतो हेही सांगतील. पण मला वाटतं की भाषणाने परिस्थिती बदलली असती तर आपल्या सर्वांना 2-2, 3-3 तास भाषण करणं हे तसं सोपी आहे. पण परिस्थिती बदलवायची असेल तर काही मुद्द्यांवर आपल्याला या सभागृहाच्या 21च्या 21 आमदारांची एक समिती केली पाहिजे. पुढच्या जुलै अधिवेशनापर्यंत या सर्व मुद्द्यांमध्ये आपण अभ्यास केला पाहिजे. छोटी गोष्ट सांगतो,
की असं म्हणतात की -9+2 यामध्ये बौद्धिक क्षमता किती जीबीची होईल हे ठरतं. आमचं दुर्लक्ष आहे. बाकी आम्ही शक्तीपीठ मार्ग करू, समृद्धी महामार्ग करू, पण भारत मातेची सेवा करणारी ही पिढी ही शक्तिशाली सुदृढ व्हावी, क्षमतावान व्हावी, यावर कोणीच चर्चा करत नाही. आणि म्हणून माझी पहिली विनंती आहे की गरिबांची मुलं ज्या अंगणवाडीत शिकतात तर तुम्ही पहिला निर्णय करा. वीज नसणाऱ्या अंगणवाड्या 63,927 आहे. यावर्षी 22,000 अंगणवाड्यांना आपण देऊ शकू का वीज? विचार करा. ज्या इमारतीमध्ये पिण्याचं पाणी नाही अशा 19,786 देऊ शकू का पाणी? तेवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राची आपली ताकद असेल, दिली पाहिजे. एखाद्या वेळी एखादा रस्ता कमी करा, एखादा सिमेंट रस्ता कमी करा. पहिले ज्या ठिकाणी गरिबांची मुलं शिकतात त्या ठिकाणी शौचालय नाही. 27,890. काय त्या लहान मुलांच्या आणि त्या मुलींच्या आयुष्यामध्ये एवढ्या कमी वयात, कारण 0 ते 6 अंगणवाडी तुम्ही केलं पाहिजे. मी एवढा एक विषय यासाठी सांगितला, बाकी विषय पण त्याच्यात मी सखोल जात नाही. मग आपण काय केलं पाहिजे? आई म्हणून कोणी आई 6 कमारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पण त्या आईला दुःख होईल असं जर वातावरण महाराष्ट्रात असेल तर आपण सर्वजण भिकारी आहोत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आपण एक गोष्ट केली पाहिजे की यानंतर जो जो रस्ता तयार होईल 50 किलोमीटरवर एक स्वच्छतागृह तर करा. जेवढे पेट्रोल पंप आहे, अरे गाड्यांची चिंता आहे पेट्रोल टाकायची, पण आमच्या आई बहिणीची चिंता नाही की तिला स्वच्छतागृहात जायचं आहे, झाडाच्या खाली तिने जायचं. काही तर आपल्याला थोडीशी याबद्दलची चिंता करणं केली पाहिजे. म्हणून कमीत कमी शक्तीपीठ आज घोषित केलं आहे. शक्तीपीठावर 50-50 किलोमीटरवर समृद्धी महामार्गावर मी प्रवास केला, गाडीच थांबवता येत नाही. आणि गाडी थांबवायचं माणसांचं ठीक आहे, उभे राहून काही करतील, पण महिलांचं काय? मग काही निर्णय असे केले पाहिजे. मग हे करायचे आहे तर मग या खालील गोष्टींवर समिती केली पाहिजे. नंबर 1, सामाजिक दृष्टिकोन. अजूनही समाजामध्ये स्त्री पुरुष समानता हा फक्त पुस्तकामध्ये लिहिण्याचा शब्द आहे. सामाजिक दृष्टिकोन पुढच्या 3 महिन्यात या 21 महिला आमदार सामाजिक दृष्टिकोनाच्या संदर्भात काय बदल केला पाहिजे? नंबर 2, सर्वांगीण सबलीकरण पाहिजे. नुसतं आर्थिक होऊन होत नाही. आर्थिक झालं पाहिजे, सामाजिक झालं पाहिजे, सांस्कृतिक झालं पाहिजे, शैक्षणिक झालं पाहिजे, आरोग्य. मग सर्वांगीण सबलीकरण करण्यासाठी या समितीने काम करावं. एक सर्वात मोठं आव्हान काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स. कायदे इतके अपूर्ण आहे की एखाद्या महिलेसोबत जोडून त्यांच्या चुंबनाचा व्हिडिओ करता येते, पण मी एसपी ना विचार हम कुछ नहीं कर सकते, सुप्रीम कोर्टाचं कोणतं तरी डिसिजन आहे. मग मी वकिलांना माहिती घेतली तर म्हणाले सुप्रीम कोर्ट डिसिजन देत नाही, तुम्हीच कायदे असे करता, त्याचं इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्ट करते. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने कायदे केले तर सुप्रीम कोर्टाचं काम इंटरप्रिटेशन करण्याचं आहे. मग ऑनलाईन छळ रोखण्यासाठी काय करता येईल याचा विचार करावा लागेल. कामाच्या ठिकाणी भेद नको. माझ्याकडे खूप उद्योग आले, आम्ही अशी ढिंग हाकतो, हे आले ते आले. आपण किती टक्के महिलांना, जेव्हा एखाद्या उद्योगपतीला मी विचारतो तुझ्या उद्योगामध्ये इंडस्ट्रीमध्ये महिलांना का स्थान देत नाही, तो काय सांगतो? नाही महिलांना स्थान दिलं तर स्वच्छतागृह बांधावं लागतं, हिरकणी कक्ष करावं लागतं, म्हणून आम्ही महिलांना घेत नाही. हा सामाजिक दृष्टिकोन आहे. अरे ज्या आईच्या पोटी जन्म घेता, लाज शरम हे शब्द, आत्महत्या करावी या शब्दाने तुम्ही असे वागता. मग सामाजिक दृष्टिकोनासाठी सुद्धा या समितीने काम केलं पाहिजे. कामाच्या ठिकाणी भेद नको हा एक विषय आहे. दिलासादायक कायदे आपल्याकडे असणाऱ्या कायद्यावर तुम्हालाही माहित आहे, मी 16 मार्च 1995 पासून आहे. कायद्यावर चर्चाच कुठं होते? आत्ताही खूप चर्चा झाली. आता अशासकीय विधेयक मांडताना मलाही माहित आहे की इतकी घाई राहणार आहे की जर मी काही एक शब्द जास्तीचा बोलला तर अनेकांच्या कपाळावर आठ्या येतील, जाने दो जाने दो जाने दो. कारण कायद्यावर चिंतन कुठं होत आहे. म्हणून कमीत कमी इथं होऊ देऊ नका. महिलांना समितीमध्ये दिलासादायक कायदे करण्याच्या दृष्टीने करावं. एक आपण मिशन पूर्ण शक्ती केली पाहिजे. या मिशन मध्ये महाराष्ट्राच्या, आता मी मतदारसंख्या बघत होतो, विधानसभेत 4,66,00,000 महिला, 2,33,00,000 महिलांना आम्ही पैसे देतो, 1,500 रुपये. जयंतराव म्हणाले त्यांचा दृष्टिकोन दुसरा आहे. ते म्हणताना कोणाचंही नाव कापू नका. कोणाचं नाव कापू नका म्हणजे उद्या समजा एखाद्या श्रीमंताची पत्नी असेल तर ती कापलीच पाहिजे, असं करू नका. पण मी एक सूचना करतोय, जेवढे पैसे याच्यात वाचतील की नाही, हे पैसे अंगणवाडी
आणि हे पैसे जेवढे वाचतील तेवढे स्वच्छतागृहासाठी खर्च करा ना, पोलीस स्टेशन महिलांच्या स्वातंत्र्यासाठी खर्च करा ना, वाचवा ना. श्रीमंतागा देऊ नका पैसे, पण हे पैसे जर तुम्हाला वाचवायचे असेल तर 10 तारखेचं बजेट हे जेंडर बजेट करा. जेंडर बजेट तुमचं ऐकतात अजितदादा, तुमचं ऐकतात, तुमच्या वडिलांचंही खूप ऐकतात, त्याचा फायदा घ्या. बाकीच्यांचं किती ऐकतात मला माहित नाही, त्याचा फायदा घ्या आणि घोषणा करा की यामधून जेवढे पैसे वाचतील आणि यांना जयंतराव विरोध करणार नाही, कारण त्यांचा दृष्टिकोन श्रीमंत महिलांना 1500 रुपये द्या असा त्यांचा कधीच दृष्टिकोन होणार नाही की मर्सिडीज चालवत आहे आणि 1500 रुपये. विमानाने सुद्धा फुकटचे चॉकलेट बंद केलंय श्रीमंत बसणारे, कारण हे असे मुठीनी चॉकलेट उचलायचे, एवढी ताणून मूठ. तर म्हणून मला वाटतं की हे पैसे देऊ नका. हम सुनेंगे नारी की बात, तुम्ही एक नंबर आज मला सांगितला तर महिलांना एक तुम्ही व्यासपीठ, इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे. हम सुनेंगे नारी की बात, मा जिजाऊचं नाव घेऊन होणार नाही आणि या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे. शेवटचा मुद्दा, आम्ही बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणतो, पण तुम्हाला आकडा सांगून देतो. अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये किती निरक्षर होते माहित आहे? तुम्ही शिक्षण मंत्र्याकडून, शिक्षण सचिवाकडून आकडे घ्या. 1,75,00,000 निरक्षर होते. मग महिलांची निरक्षरतेची संख्या मोठी होती. नुसतं बेटी बचाओ बेटी पढाओ याला पुढे नेण्याची जबाबदारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेच्या महाराष्ट्राची आहे, मा जिजाऊच्या महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून आपल्याला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव घेताना या संदर्भामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करायचा. आणि यासाठी एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे 21 आमदार महिला समितीची एक या ठिकाणी तुम्ही समिती तयार करा. त्यांना आवश्यक असेल तर दौरे करायला लावा. त्यांनाही विदेशात महिलांचा सन्मान कसा आहे ते बघायला विदेशात घेऊन जा. महाराष्ट्राचं बजेट एवढं मोठं आहे की या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये आमच्या या 21 लाडक्या बहिणी आमदार या जर कुठं बाहेर देशात गेल्या तर त्यांनाही लक्षात येईल की आम्ही भारतामध्ये आमच्या देवाच्या मंत्रिमंडळामध्ये वित्तमंत्री मा लक्ष्मी, एज्युकेशन मिनिस्टर मा सरस्वती आणि शक्ती मिनिस्टर, संरक्षण मिनिस्टर मा दुर्गा आहे. तर या आत्मविश्वास वाढवण्यासाठी या महिलांच्या समितीला या सर्व ठिकाणी घेऊन जा आणि या पुढच्या जुलै अधिवेशनामध्ये आजचा जो खरा सार आहे तो सार आहे की आत्मविश्वासाने भरपूर माझी बरलेली लाडकी बहीण, हिच्यासाठी आमचं महाराष्ट्र सरकार काय करणार आहे. अन्यथा आम्ही भिंतीवर फोटो घेऊ पण हृदयात मात्र स्थान देणार नाही विचाराला, तर मात्र मग याचा फारसा उपयोग होणार नाही. आणि अध्यक्ष महाराज जास्त वेळ घेतला, तुम्ही नेहमी प्रेम करता, खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम कायम ठेवा. 4 चांगल्या गोष्टी घडवण्यामध्ये आपला हिस्सा देता येईल असंच प्रेम कायम ठेवा. एवढीच मी आपल्याला धन्यवाद देत विनंती करतो. आणि माननीय मंत्री महोदय उत्तरात देताना फक्त मनात एकच भाव आणून उत्तर द्या की तुम्ही मंत्री आहात, पण पहिले मंत्र्याच्या मचा ऐवजी महिलेचं मत तुमच्या सोबत आहे एवढा भाव आणा. अन्यथा मग तुमच्या उत्तरामध्ये, बरोबर आहे ना पाटील साहेब? हा, तर तुम्ही हा भाव आणा. तुमचं उत्तर पहिले तर अजितदादा जेंडर बजेट करायला जावा, आपला प्रश्न सुटतो. माहिती देतो की आपले मुनगंटीवार साहेबांचे माननीय मुख्यमंत्र्यांशी फार चांगले संबंध आहेत. ते तर वेगळेच आहेत, ते तर काय. तर मुद्दा माझा एवढाच होता की आपल्या महिला व बाल कल्याण विकासाच्या मंत्री जे आहेत त्यांना रायगड जिल्हा पालकमंत्री म्हणून दिला होता आणि तो त्यांना थांबवलेला आहे. तर तुमचे गुड ऑफिसेस मुख्यमंत्र्यांच्याकडे वापरा आणि त्यांना नाही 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 पक्षात तुमचं आहेच महत्व. तुम्ही कोण कुठं बसतो याला महत्व नाही आहे. पण ह्यांना आज महिला दिनाच्या दिवशी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री करताना गोगावलेंच्या सूचनेसह हा प्रस्ताव ताबडतोब मान्य करा आणि त्यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून कामाला. आता जयंतराव पाटील साहेब, तुम्ही अशा मागण्या केल्या तर मला परत 2 दिवसांनी जागतिक पुरुष दिवस ठेवायला लागेल. चला उत्तर.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, दरवर्षी सर्व जगभरात 8 मार्च हा दिन जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज या ठिकाणी विविध क्षेत्रातील महिलांना सर्वप्रथम तर मी आजच्या या आपल्या विशेष चर्चेच्या अनुषंगाने जागतिक महिला दिनाच्या अदिती वरदा सुनील तटकरे अभिमानाने हे नाव घेत असताना माझ्या आईच्या नावासहित जिने जन्म दिला आणि जिने आज या सभागृहामध्ये जिच्यामुळे काम करण्याची एक सदस्य आणि लोकप्रतिनिधी म्हणून मला संधी मिळते, तिच्या आशीर्वादातून काम करत असताना तमाम माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देते. माय झाली सरपंच दोरी झेंड्याची ओढीते, सावित्रीच्या रांगोळीचा एक एक टिपका जोडीते. सावित्रीच्या लेकी म्हणून आपण गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षणापासून एकही बालक अथवा मुलगी वंचित राहता कामा नये हा विचार मनामध्ये ठेवत सर्व लोकप्रतिनिधी म्हणून, मग आज या सभागृहातील असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतील असो किंवा पार्लमेंटमध्ये आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी असो, आपण सर्वच जण प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच मागच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारने जो महिलांचं अस्तित्व साजरं करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये महिलांना जे विशेष स्थान किंवा समान अधिकार देण्याचा प्रयत्न जो गेल्या अनेक वर्षांपासून एक सुजाण नागरिक म्हणून आपण करत आहोत, महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय अध्यक्ष महोदय या महाराष्ट्राच्या सरकारने, या महाराष्ट्राच्या राज्याने घेतला. तो म्हणजे 2024 मे महिन्यापासून जन्मलेल्या बालकांच्या नावापुढे पहिलं त्यांच्या आईचं नाव, मग त्यांच्या वडिलांचं नाव आणि मग त्यांचं आडनाव हा लावण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य या देशातलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज हा निर्णय घेत असताना या मागची भूमिका हीच होती की आपल्या जीवनामध्ये, एका बालकाच्या जीवनामध्ये त्याचे आई आणि वडील हे समान आहेत आणि एक स्त्री आणि पुरुष हे एका बालकाच्या जीवनामध्ये समान आहेत. हे लहानपणापासूनच त्याच्या मनामध्ये जर हे विचार रुजवण्यात आले तर कुठे ना कुठेतरी पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला महिला दिन साजरा न करता वर्षाचे 12 महिने महिला आणि पुरुष हे समान आहेत हे आपल्याला समाजामध्ये त्या निमित्ताने निश्चितपणाने त्या ठिकाणी जाणवेल. आणि म्हणून हा निर्णय घेत असताना सुद्धा आज अनेक बालकं जी 2024 मे महिन्याच्या नंतर त्या ठिकाणी जन्माला आली, त्यांच्या नावाच्या समोर ही नोंद आईच्या नावासहित त्या ठिकाणी होत असताना आम्हाला मनापासूनचा आनंद होत आहे. अनेक सदस्यांनी या ठिकाणी आपापली मतं त्या ठिकाणी मांडली. त्यामध्ये सुरुवात आमच्या वरिष्ठ सभागृहातील ज्या सदस्य आहेत मनीषाताई चौधरी यांनी त्या ठिकाणी केली. त्यानंतर श्वेताताई महाले असतील, श्रीजया चव्हाण असतील, अनुराधाताई चव्हाण असतील, सुलभाताई गायकवाड असतील, अभिमन्यूजी पवार असतील, मंजुळाताई गावित असतील, संजनाताई जाधव असतील, त्याचबरोबर सरोजताई आहिरे असतील, सुलभाताई खोडके असतील, डॉक्टर ज्योती गायकवाड असतील आणि त्यानंतर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आणि त्याचबरोबर सुधीर भाऊंनी सुद्धा काही सूचना त्या निमित्ताने या ठिकाणी केल्या. मी या महायुतीच्या सरकारमधली एक मंत्री म्हणून यासाठी म्हणते सुद्धा भाऊ की आपण जयंत पाटील साहेब असतील, मुनगंटीवार साहेब आपण असाल, गेल्या अनेक वर्षांपासूनचा मंत्रिमंडळामध्ये किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा या सभागृहामध्ये काम करण्याचा आपल्या सर्वांचा अनुभव आहे. मी 2 वर्ष महायुतीच्या सरकारमध्ये एकमेव महिला मंत्री म्हणून काम करत असताना मला कधी महायुतीच्या सरकारमध्ये मी महिला मंत्री म्हणून आहे असं कधी जाणवलं नाही. सर्वात महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या वेळेला आपण राबवली त्यावेळेला खरं तर सरकारकडे पर्याय होता की वेगवेगळ्या विविध खात्यांच्या माध्यमातून ती राबवता आली असती. पण आज एक महिला मंत्री म्हणून किंवा तरुण मंत्री म्हणून महायुतीच्या सरकारमध्ये
सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्यावेळेला आपणही त्या ठिकाणी एक वरिष्ठ मंत्री म्हणून मला मार्गदर्शन करण्यासाठी होतात, इतरही मंत्रिमंडळातील सहकारी होते. कधीही असं भासवून दिलं नाही की ही तरुण किंवा एक महिला मंत्री आहे म्हणून 2.5 कोटीपेक्षा जास्त लाभार्थी असणारी ही योजना हिच्याकडून राबवली जाईल का नाही अशी शंका कधी मनामध्ये आली नाही. आणि म्हणूनच तो आत्मविश्वास किंवा खऱ्या अर्थानं महिला म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून सक्षमपणे आपण काम करू शकतो हा एक विश्वास त्या निमित्ताने जाणवला. आणि म्हणूनच मी महायुतीच्या सरकारचे सुद्धा या निमित्ताने मनापासूनचे आभार मानेन आणि त्यांचे अभिनंदन करीन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवत असताना सर्वप्रथम तर अनेक आव्हानं होती, कारण महाराष्ट्र राज्य हे देशामधलं एक पहिल्या 5 मोठ्या राज्यांपैकी एक आहे. त्यामुळे त्याची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवत असताना गरजू महिलांपर्यंत आणि 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांपर्यंत ही योजना आपण पोहोचवावी आणि 21 ते 65 या वयोगटातील महिलांपर्यंत आपण ही योजना प्रामाणिकरित्या पोहोचवावी या दृष्टिकोनातून जुलै महिन्यापासून त्याची प्रक्रिया सुरू केली. आणि आज मला आनंद आणि अभिमान आहे की जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर उद्या आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास 2,52,00,000 पेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत. याचा एक विशेष आनंद आणि अभिमान मला निश्चितपणाने आहे. जागतिक महिला दिन साजरा करत असताना राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या मातृत्वाने, नेतृत्वाने आणि कर्तृत्वाने पावन झालेल्या आपल्या या महाराष्ट्रातून बालविवाह असेल, जाचक अशा विधवा प्रथा असतील, अन्यायकारक अंधश्रद्धा असतील, मुलींचा जन्मदर वाढीसाठी जनजागृती करणं असेल, महिलांच्या सुरक्षतेसाठी असेल, सन्मानासाठी असेल, प्रयत्न करणं हेच आपलं ध्येय आहे. आणि म्हणून यंदाच्या वर्षीपासून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील प्रत्येक गावात महिलांची विशेष ग्रामसभा आयोजित करण्याची विनंती आम्ही महिला व बाल विकास विभागाच्या वतीने ग्राम विकास व पंचायत राज विभागाला केली होती. आणि या विनंतीला अनुसरून ग्राम विकास विभाग व पंचायत राज विभागाने राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना उद्या दिनांक 8 मार्च 2025 रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि यंदाच्या वर्षीपासून हा उपक्रम आपण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं साजरा करणार आहोत. म्हणजे सभागृहातच फक्त महिला दिन नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या आपल्या लोकप्रतिनिधी आहेत, ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत, त्यासहित गावातील सर्व महिला, गावातल्या विकासाच्या सहित इतर महिलांच्या दृष्टिकोनातून असणाऱ्या महत्त्वपूर्ण बाबींमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून यंदाच्या वर्षीपासून आपण हा उपक्रम राबवत आहोत. सर्वायकल कॅन्सर आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण बाबी या ठिकाणी काही सदस्यांनी नमूद केल्या आणि आम्ही आरोग्य विभागासोबत समन्वय साधून सर्वायकल कॅन्सरची जी लस आहे ती अधिकाधिक 9 ते 14 या वयोगटापर्यंतच्या ज्या मुली आहेत यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या किंवा ती लस देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्यासोबत आम्ही हा उपक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रस्ताव राज्य शासनापर्यंत आम्ही नेत आहोत. आणि त्याला निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी सकारात्मकरित्या त्याला प्रतिसाद देतील हीच आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभाग म्हणून आमची अपेक्षा आहे. कारण साधारणपणे 50 ते 55 लक्ष मुलींपर्यंत आपण ही लस पोहोचवू शकणार आहोत. आणि पहिल्या टप्प्यामध्ये जर आर्थिकरित्या दुबल घटकापर्यंत जरी आपण ही लस पोहोचवू शकलो, कारण ही एक लस जवळपास 2200 ते 2500 रुपयाची आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक याची ही जी लस आहे ते गरजू घटकापर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून आपण हा प्रस्ताव तयार करत आहोत. त्याचबरोबर आरोग्य विभागाशी समन्वय साधून लाडक्या बहिणींच्या हेल्थ कार्ड बाबत त्या ठिकाणी समन्वय साधून अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा हेल्थ चेकअप कॅम्प जे आम्ही सुरू केलेले आहेत, त्याच धर्तीवर लाडक्या बहिणींसाठी हेल्थ चेकअप कॅम्प व त्यांचे परमनंट हेल्थ कार्ड काढण्यासाठी सुद्धा आम्ही एक सकारात्मक प्रस्ताव करत आहोत. जेणेकरून या ज्या ग्रामीण भागातील दुर्गम भागातील महिला आहेत ज्या आपल्या आरोग्याकडे साधारणपणे कुटुंबाकडे लक्ष देत असताना दुर्लक्ष करतात, त्यांना आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभाग हे संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिर आयोजित करेल. कारण जर त्यांना आम्ही असं सांगितलं
की कॅन्सरच्या चेकअपसाठी आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतोय तर भीतीपोटी त्या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होणार नाहीत, पण जनरल चेकअप कॅम्प जर आपण ठेवले त्याच्यामध्ये त्यांचे ब्लड टेस्ट असतील, इतर काही त्यांच्यासाठी जे प्राथमिक चेकअप्स आहेत ते त्या ठिकाणी करून त्यांचं एक हेल्थ कार्ड तयार करण्यात येईल. म्हणजे पुढे मागे जर त्यांना काही हेल्थ प्रॉब्लेम झाले तर त्यांचं एक हेल्थ रेकॉर्ड त्या निमित्ताने या हेल्थ कार्डच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्यांकडे सुद्धा उपलब्ध राहील. या दृष्टिकोनातून हा जो उपक्रम आहे तो आपण हाती घेत आहोत. राज्य शासनाने, महायुतीच्या सरकारने आणि महिला व बाल विकास विभागाने पिंक ई रिक्षा योजना ही त्या ठिकाणी 2-3 महिन्यापूर्वी घोषित केली आणि त्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. साधारणपणे 4 ते 5 हजार अर्ज हे विभागाकडे प्राप्त आहेत आणि या वर्षीच्या आमच्या उद्दिष्टामध्ये पात्र महिलांना 10,000 ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. याच्यातून 10,000 महिलांना रोजगाराची संधी पण मिळणार आहे. पण त्याचबरोबर ज्या माझ्या माता भगिनी या वर्किंग विमेन आहेत किंवा कामासाठी जात असतात किंवा कॉलेजमध्ये शिकायला जात असतात किंवा रेल्वे स्टेशन असतील, बस स्थानक असतील, पर्यटनाची ठिकाणं असतील, इथं या पिंक रिक्षा उपलब्ध करून दिल्या जातील. त्याच्यामुळे त्यांचा प्रवास सुद्धा हा सुखरूप होणार आहे. या दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम आणि ही योजना हाती घेतलेली आहे. लेक लाडकी योजना याच्यामध्ये 10 ऑक्टोबर 2023 पासून ही योजना आपण सुरू केली आणि लेक लाडकी योजनेअंतर्गत आपण पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील ज्या मुली आहेत त्यांना या योजनेचा लाभ आपण देत असताना जन्माच्या वेळी, जन्म झाल्यानंतर 5,000, त्याच्यानंतर पहिलीमध्ये गेल्यानंतर 6,000, 6वीला गेल्यानंतर 7,000, 11वी मध्ये गेल्यानंतर 8,000 आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 अशा प्रकारे लाभार्थी मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकूण 1,01,000 हे त्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत जमा होणार आहेत. त्याच्यामुळे ही सुद्धा योजना अतिशय प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. महिलांच्या मदतीसाठी 24 तास कार्यरत असलेल्या 181 टोल फ्री वुमन हेल्पलाईन कार्यरत असून गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये 8 लाखापेक्षा जास्त महिलांनी या हेल्पलाईनवर संपर्क साधला आहे आणि यंदाच्या वर्षीपासून आम्ही ही जी हेल्पलाईन आहे याचं रेल्वे स्टेशन्स असतील, एसटी स्टँड्स असतील, सार्वजनिक ठिकाणं असतील, सिनेमा हॉल्स असतील, इथं सुद्धा याची ऍडव्हर्टिजमेंट करून हा जो टोल फ्री वुमन हेल्पलाईन नंबर आहे हा अधिकाधिक महिलांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा त्यानिमित्ताने उद्दिष्ट ठेवलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आम्ही एक विनंती केलेली होती की साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत ज्या काही इमारती आणि जे रस्ते मोठमोठे बांधले जातात त्याच्यामध्ये प्रत्येक 25 ते 50 किलोमीटरमध्ये महिलांसाठी शौचालय असावं अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ठेवला आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन तो सार्वजनिक बांधकाम कडून तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पण त्यासहित आम्ही त्यांना ही विनंती केली की ते सार्वजनिक शौचालय बांधून फक्त उपयोग होणार नाही तर ते मेंटेन झाले पाहिजेत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तिथेच आम्ही बचत गटांच्या दृष्टिकोनातून स्टॉल उपलब्ध करून दिले जातील आणि त्याच बचत गटाला त्या शौचालयाच्या मेंटेनन्सची सुद्धा जबाबदारी दिली जाईल. म्हणजे प्रत्येक 25 ते 50 किलोमीटरला महिलांसाठी त्या ठिकाणी एक शौचालय उपलब्ध होईल. खरं तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला त्या ठिकाणी विनंती राहील की या सभागृहामध्ये काम करत असताना सुद्धा आम्ही 21 या खालच्या सभागृहामध्ये सदस्य आहोत, वरच्या सभागृहामध्ये सुद्धा, वरिष्ठ सभागृहामध्ये 4-5 महिला सदस्य आहेत आणि साधारणपणे मधल्या कालावधीमध्ये एक हिरकणी कक्ष आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध झाला. पण आम्हाला महिलांसाठी आधीच्या कालावधीमध्ये म्हणजे आपणही त्या ठिकाणी सुधीर भाऊ असाल, जयंत पाटील साहेबांनी बघितलं असेल किंवा माझे वडील सुद्धा ज्या वेळेला तटकरे साहेब या सभागृहामध्ये सदस्य होते, आम्ही वरच्या गॅलरीमध्ये ज्या वेळेला यायचो त्यावेळेला महिला सदस्य पुरुष सदस्यांसाठी कॉमन टॉयलेट्स पूर्वीच्या कालावधीमध्ये असायचे. आता महिलांसाठी एक स्वतंत्र सदस्य म्हणून रेस्टरूम आहेत, पण ह्या परिसरामध्ये त्याची वाढ होण्याची निश्चितपणाने गरज आहे आणि माझ्या सर्व महिला सदस्यांच्या वतीने आम्हाला त्या ठिकाणी विनंती करायची आहे की एक महिलांसाठी सुद्धा एक स्वतंत्र कक्ष आणि रेस्टरूम्स त्या निमित्ताने आम्हाला उपलब्ध व्हाव्या अशीच माझी अध्यक्ष महोदय आपल्याला त्या निमित्ताने विनंती राहील. आपण जागा जर याच इमारतीमध्ये उपलब्ध करून दिलीत तर ही गैरसोय जी आहे ती त्या ठिकाणी नक्कीच दूर होणार आहे. तुमच्या मागणीची मी नोंद घेतली आहे, परंतु आज तुम्हाला उत्तर द्यायचंय. मी ही आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती केली कारण विभागाच्या
अधिकारात जे आहे किंवा सरकारच्या अधिकारात जे आहे ते निश्चितपणाने या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण जे आपल्या अधिकारात आहेत ते आहेत. त्याच्यामुळे करायची आपण एखाद दुसरा मंत्री दालन कमी करून ते करू. या व्यतिरिक्त सन्मान्य सदस्य आणि सभागृहातील वरिष्ठ सदस्य आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सुद्धा आणि मुनगंटीवार साहेबांनी सुद्धा ज्या 2 महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी केल्या, सुरक्षा कायदा त्याचबरोबर लाडकी बहीण संदर्भात तर मी उत्तर दिलेच आहे. एकही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणारी महिला ही लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता विभाग म्हणून सर आम्ही निश्चितपणाने घेत आहोत. पण शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा काही दिवसांपूर्वीच त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निर्णय त्या ठिकाणी घोषित केला की केंद्राच्या काही कायद्यांमध्ये सुद्धा यंदाच्या वर्षी सरत्या वर्षामध्येच काही दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि जो शक्ती कायदा आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केला होता त्याला पुन्हा एकदा त्याच्यावर फेरविचार करून आणखीन काही बाबी त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याच्या गरजेच्या आहेत. त्याच्यामुळे त्या करून आपण तो पुन्हा एकदा प्रस्तावित करत आहोत आणि या व्यतिरिक्त 21 सदस्यांच्या समितीच्या संदर्भातली जी आपण या ठिकाणी सूचना जी दिलेली आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही तो प्रस्ताव ठेवू आणि तो निश्चितपणाने मान्यच होईल, कारण 21 सदस्य आणि त्याचबरोबर विधान परिषदेच्या सुद्धा जे सदस्य असतील असं 5 तिथले आणि इथले असे एकंदरीत जे असतील ते महिला जी सदस्यांची जी समिती आहे ती सुद्धा निश्चितपणाने त्या ठिकाणी स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून योग्य ती पावलं उचलली जातील. नोकरी करणाऱ्या महिलांची गैरसोय होऊ नये याकरता 74 वसतिगृह कार्यरत असून 50 नवीन वसतिगृहांसाठी मान्यता देण्याची कारवाई सुद्धा सुरू आहे, जेणेकरून वर्किंग विमेन हॉस्टेल जे आहेत याची संख्या ही वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी हे हाती घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त महिलांना फक्त महिला दिनाच्या निमित्तानेच नाही तर इतर वेळेला सुद्धा अगदी ग्रामीण भागातील, दुर्गम भागातील किंवा शहरी भागातील महिला सुद्धा या रोजच्या जे काही स्थानिक प्रशासन आहे, मग ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, नगर परिषद असो, नगरपंचायत असो किंवा महानगरपालिका असो, यांच्या कामकाजाची त्यांना माहिती झाली पाहिजे. शासनाच्या विविध योजना या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या उद्दिष्ट ठेवून आपण ह्या योजना आखलेल्या आहेत गेल्या अनेक वर्षांपासून त्या त्यांच्यापर्यंत पोहोचून लाभार्थ्यांची संख्या वाढण्याच्या दृष्टिकोनातून आदिशक्ती समिती स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही विचार करत आहोत, जेणेकरून प्रत्येक महिलांची ही ग्राम पातळीवरची समिती असेल जी शासनाच्या योजना सुद्धा स्थानिक गावातील महिलांपर्यंत पोहोचवतील. त्याचबरोबर बालविवाह असेल, मुलींची माध्यमिक शाळेमध्ये किंवा शाळांमध्ये वाढवण्याची संख्या असेल, त्याचबरोबर तिथं होणारे जे वेगवेगळ्या महिलांच्या बद्दलच्या चुकीच्या घटना असतील याची सुद्धा त्या समितीच्या माध्यमातून नोंद होईल आणि शासनाकडे पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा ती त्या ठिकाणी उपयुक्त ठरेल. मला आठवतंय स्वर्गीय R.R. आबा ज्या वेळेला ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेला संत गाडगे बाबांच्या नावाने ती समिती जी स्थापन करण्यात आली होती त्याच्यातून स्वच्छता अभियान जे आहे ते त्या ठिकाणी उत्कृष्टरित्या राबवण्यात आलं. तशाच पद्धतीनं आदिशक्ती समितीच्या माध्यमातून हे अभियान जे आहे महिलांच्या जनजागृतीचं हे पुढच्या कालावधीमध्ये राबवण्याचं उद्दिष्ट हे त्यानिमित्ताने आम्ही ठेवत आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं हे सरकार महिलांना अधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून यशस्वीरित्या कार्यरत राहील असंच या निमित्ताने मी या ठिकाणी या मंत्रिमंडळातील एक मंत्री म्हणून किंवा महिला व बालविकास विभागाची मंत्री म्हणून या ठिकाणी व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, आपल्या परवानगीने आज ही विशेष सत्र आयोजित करण्यात आलं आणि याच्यामध्ये महिला सदस्यच नव्हे तर सर्व सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतला. मी त्या सगळ्यांचेच मनापासूनचे आभार मानते. आपले या निमित्ताने आभार मानते. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सभागृहाने या प्रस्तावावर विचार केलेला आहे. अशासकीय कामकाज, अशासकीय ठराव
विधेयक नको आज नाही, फक्त चर्चा नाही आहे. इंट्रोडक्शन केलं तर पुढच्या बॅलेटमध्ये येईल, नाही ते येणारच नाही. आणि मी ते एकत्रित वाचून येतो ना, म्हणजे तुम्हाला एका मिनिटात होईल. इंट्रोडक्शन आहे म्हणून महोदय. सन 2025 विसवी क्रमांक 4, विसवी क्रमांक 5, विसवी क्रमांक 6, विसवी क्रमांक 7, विसवी क्रमांक 9, विसवी क्रमांक 10, विसवी क्रमांक 10, विसवी क्रमांक 11, विसवी क्रमांक 12 मांडण्याची अनुमती द्यावी. चला हो देतो, सायटेशन दे. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4, 5, 6, 8, 7, 8, 9 आणि 10 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4, 5, 6, 7, 9 आणि 10 मांडण्यास 11 पण आहे का, 11 व 12 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4, 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5, 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 6, 2025 चे विधेयक क्रमांक 7, 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 9, 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10, 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11 व 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 12 आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. अशासकीय ठराव. अध्यक्ष महोदय, अशासकीय ठराव. मनीषाताई थोडक्यात घ्या. ठराव क्रमांक 130. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याला 720 किलोमीटर समुद्र किनारा लाभलेला असून तो मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना स्पर्शून जातो. सदर जिल्ह्यातील जनतेची मासेमारी ही पारंपरिक प्रमुख उत्पादनाचे व जीवनाचे साधन असताना राज्य शासनाने मत्स्य विद्यापीठाचे मुख्यालय नागपूर येथे असणे या जिल्ह्यांना सोयीचे ठरत नसल्यामुळे मत्स्य विद्यापीठाचे मुख्यालय कोकणात पालघर येथे असावे अशी शिफारस डॉक्टर भालचंद्र मुगणेकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीने केलाय. अध्यक्ष महोदय, कोकण मत्स्य विद्यापीठाच्या कामाला गती मिळत नाही. 12 वर्ष झाले तरी काही झाले नाही. डॉक्टर मुंगणेकरांचे 7 सदस्य समितीने केरळ, कोची सह प्रमुख मत्स्य विज्ञान संस्थांचा अभ्यास करून 2011 मध्ये अहवाल सादर केला होता. त्यात कोकणात मत्स्य विद्यापीठ तात्काळ होणे गरजेचे आहे अशी शिफारस केली होती. मात्र यास विलंब लागला. 720 किलोमीटर लांबीच्या समुद्रकिनारी कोकणाचे एकूण जलक्षेत्र 3.25 लाख हेक्टरवर पसरलेले आहे. येथील रहिवाशांचे मुख्य व्यवसाय व उपजीविकेचे साधन मासेमारी आहे. या मच्छीमार लोकांना गेले अनेक वर्ष समस्या भेडसत आहेत. प्रगत आणि आधुनिक शिक्षणाच्या अभावी आहे. याचा विचार करून तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी डॉक्टर मुंगणेकर यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांची समिती स्थापन केली होती. अध्यक्ष महोदय, 1 फेब्रुवारी 2011 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि मत्स्य व्यवसाय मधुकर चव्हाण यांच्याकडे समितीचा अहवाल सादर केला. अध्यक्ष महोदय, 13 वर्ष झाले तरी अजून शिफारस आलेली नाही. अध्यक्ष महोदय, भारत जगात मत्स्योत्पादनात 2ऱ्या क्रमांकावर तर कोळंबी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. महाराष्ट्रातील एकूण मत्स्य उत्पादनापैकी 72% उत्पादन हे 720 किलोमीटर लांबीच्या कोकण किनारपट्टीवर होते. त्यातील 1200 कोटी रुपयाचे उत्पादन निर्यात होत असताना देखील मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोकण किनारपट्ट्यापासून लांब नागपूरच्या पशुविज्ञान विद्यापीठात नेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. अध्यक्ष महोदय, गोड्या पाण्यातील केवळ 1.57 लाख मेट्रिक टन मत्स्य उत्पादनाकरता नागपूर कॉलेज सुरू करणे एक वेळ समजण्यासारखे आहे. परंतु 1958 साली
98 साली पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपुरात अस्तित्वात असल्यानंतर सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र पशुधन प्रशिक्षण रत्नागिरीतील मत्स्य विज्ञान महालय नागपूर पशुविज्ञान विद्यापीठाला जोडण्याचा उफराटा निर्णय झाला. महाराष्ट्रातील बरीच ओरड झाल्यानंतर 2000 रोजी महाराष्ट्र सरकारने नोटिफिकेशन काढून मत्स्य विज्ञान महाविद्यालय दापोलीच्या कृषी विद्यापीठाला संलग्न ठेवण्याचा निर्णय केला. अध्यक्ष महोदय, खास करून कोकणामधील पालघर, रायगड आणि ठाणे ह्या विभागामध्ये समुद्रामध्ये जवळजवळ 1,86,247 टन मासे निर्यात होऊन 5,878 कोटी रुपयाचे परकीय चलन मिळते, असे तज्ज्ञ डॉक्टर केतन चौधरी यांनी सांगितले. केरळ व तामिळनाडू पासून 8 ते 10 वर्षापासून स्वतंत्र विद्यापीठे आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये ह्याची घोषणा होत नाही. म्हणून मी या अशासकीय ठरावामार्फत मुंबई, पनवेल, मुळगे, रत्नागिरी, नागपूर आणि उदगीर येथील मत्स्य विज्ञान महाविद्यालय व संशोधन केंद्र एकत्र करून कोकणात स्वतंत्र मत्स्य व समुद्र विज्ञान विद्यापीठ झाल्यास नवीन अभ्यासक्रम संशोधन होऊन पूर्ण क्षमतेने मत्स्य व्यवसाय वाढीला लागून रोजगाराच्या संधी वाढतील आणि मत्स्य विज्ञानाचे एक शैक्षणिक संस्कृती कोकणाच्या उदयाला येईल. अध्यक्ष महोदय, सर फ्रान्सिस डे यांचे मतानुसार जगात माशाचा जवळपास 21,000 जाती आहेत. भारतात यातील 1600 जातीचे मासे असून महाराष्ट्रात 600 प्रकारचे मासे आहेत. त्यातील 450 खाऱ्या पाण्याचे व 150 हा गोड्या पाण्याचे मासे आहेत. भारताला स्थूल राष्ट्रीय उत्पादनाच्या मत्स्योद्यानाचा वाटा केवळ 1% इतकाच आहे. मात्र 14,50,00,000 भारतीय नागरिक या व्यवसायावर अवलंबून आहेत. एकूण उत्पादनापैकी मासेमारीतून 39 तर मत्स्य संवर्धनातून 61% उत्पादन घेणारा भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. मत्स्य निर्यातीमुळे केरळ प्रथम तर महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. मी ह्या अशासकीय ठरावामार्फत सन्माननीय मंत्री महोदया इकडे आहेत, आपणास विनंती करते की 720 किलोमीटर किनारपट्टी व 70 खाड्यांसाठी केवळ रत्नागिरी एकच मत्स्य महाविद्यालय आहे, ते देखील नागपूरला जोडण्याचा प्रयत्न झाला, हे खेदजनक आहे. तरी आपणास विनंती करते की आपण ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी G20 परिषदेत सागरी नीलक्रांतीची घोषणा केली, तरी आपण सुद्धा आज अशासकीय ठरावात जी मी मागणी करत आहे की कोकणामध्ये पालघर येथे हे मत्स्य विद्यापीठ चालू करण्यात यावं, ज्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांनी दिनांक 21 ऑक्टोबर 2024 रोजी पालघर कलेक्टरकडे जमिनी हस्तांतरण करण्याची मागणी केलेली आहे व त्याचबरोबर डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली यांनी सुद्धा पालघर कलेक्टरशी मागणी केली आहे. पालघरमध्ये जागा उपलब्ध आहे, तरी माझ्या 720 किलोमीटर समुद्र किनाऱ्यावर राहणाऱ्या मच्छीमार बांधवांसाठी कोकण मत्स्य विद्यापीठ हे पालघरकडे करावी, अशी मी ह्या अशासकीय ठरावाबाबत विनंती करत आहे. ठराव असा आहे की महाराष्ट्र राज्याला 720 किलोमीटरचा समुद्री किनारा लाभलेला असून तो मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना स्पर्शून जातो. सदर जिल्ह्यातील जनतेचे मासेमारी हे पारंपरिक प्रमुख उत्पन्नाचे व जीविकेचे साधन असताना राज्य शासनाचे मत्स्य विद्यापीठाचे मुख्यालय नागपूर येथे असणे या जिल्ह्यांना सोयीचे ठरत नसल्यामुळे मत्स्य विद्यापीठाचे मुख्यालय कोकणात असावे अशी शिफारस मान्य खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्या अध्यक्षतेखालील समितीने केलेली आहे. त्या शिफारशीची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी अशी शिफारस ही विधानसभा शासनास करत आहे. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मनीषाताई चौधरींनी